माननीय उमाकांतजी दांगट साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती गठीत करतो, ज्यामध्ये 3 सनदी अधिकारी जे निवृत्त होते त्यांची आपण नेमणूक करून या सगळ्या रिफॉर्म्स बाबतीमध्ये एक धोरणामधली स्पष्टता, अधिकाऱ्याची निश्चितता आणि एकूणच हे जे डुप्लिकेशन ऑफ वर्क जे आहे, एक अपील खाली जातं मग तेच अपील वर जातं मग तेच अपील वर जातं सभापती महोदय, त्या बाबतीमध्ये शासन निश्चितपणे एक महिना 2 महिन्याची काही कालावधी लागेल, एक धोरण त्यामध्ये लवकर जाहीर करणार आहे. 1 मिनिट, आपल्या 1:15 वाजता प्रश्नोत्तराची वेळ संपलेली आहे, परंतु हा प्रश्नासाठी मी एक 10 मिनिटं वेळ वाढवून देते, म्हणजे 1:25 ला संपेल. नाही होणार, आता आपला वेळ झालेला आहे, त्याच्या पुढे आपल्याला कामकाज आहे. नाही, दुसरं असं बरं झालं हा विषय काढला मध्येच, आता काढू नका विषय, थांबा जरा, किती वाजेपर्यंत चालवायचं त्याचा. कॅबिनेटला प्रस्ताव आहे, मग मला असं वाटतं की आता जास्त चालू, पण मग सभागृहात कोण थांबणार आहे? सगळे कॅबिनेटला गेले तर सुधीर भाऊ थांबणार आहेत. पण तुमचं विधेयक, 1 मिनिट विखे पाटील साहेब, सदस्यांचा तुम्ही द्यायला तयार आहे. दादा चालले तिकडे कॅबिनेटला, मी या प्रश्नाचं उत्तर देऊन जाईल. तुमच्या विधेयकांचं काय करायचं मग दादा? अंबादासजींचा विरोधी पक्षांचा प्रस्ताव सुरू करा. हां, माझा एक अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा व्हर्टिकल युनिव्हर्सिटी नावाचा प्रस्ताव आहे, तो करून तेवढा करून मी लगेच येतो. नाही, मग या वाळूच्या धोरणाच्या बद्दल जे प्रश्न असतील ना, त्याची तुम्ही मात्र प्रॉमिस करा नीट इथे की नक्की मंगळवार बुधवार पण बैठक घ्या तुमच्या दालनामध्ये. आणि आणि अरे त्यांना कॅबिनेट आहे ते सांगतायत, अहो थांबा, नाही 10 मिनिटं नका, असं करू नका. त्यांना मंत्री, अहो कॅबिनेट आहे त्यांना, तुम्हाला जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे, जेव्हा तुम्ही कॅबिनेट मंत्री व्हाल तेव्हा लक्षात येईल. नाही, काय काय म्हणताय? विरोधी पक्षांचा प्रस्ताव सुरू करा, त्यांची तयारी आहे, मग सुधीर भाऊ ऐकणार का तो? त्यानंतर विधेयक घेऊ. हो बरोबर आहे, कळलं मला, पण मंत्री महोदय सभागृहात कोण थांबणार आहेत? त्यांचा विरोधी पक्षाचा प्रस्ताव चालू सगळ्यांचं असतो. म्हणणं आहे मग मध्यंतर जे आहे ते आत्ताच घ्या. 1 तासानंतर एवढा वेळ करून. अहो थांबा जरा, काहीतरी कामकाजाचं चाललंय. उत्तर विखे पाटील साहेब ते मागतायत आपल्याकडे, ते बोलू. सभापती महोदय, ठीक आहे, तसं करू आपण सभापती मध्यंतर. महोदय, आपण ज्या सूचना केलेल्या आहेत, आपण सूचित केल्याप्रमाणे सोमवारी किंवा मंगळवारी अध्यक्ष सभापती महोदय या बाबतीमध्ये स्वतंत्र बैठक सन्मान्य सदस्यांच्या प्रश्नामध्ये 6 नंबरच्या 9 नंबरच्या बाबतीमध्ये एक स्वतंत्र बैठक सन्मान्य सदस्यांना बोलावून आपण घेऊ आपल्या दालनामध्ये, आणि त्यामध्ये जी काही प्रश्न असतील त्याच्यामध्ये काही जे काही आवश्यक निर्णय करायचे, कारवाई करायची सभापती महोदय, ती निश्चितपणे करू. तुम्हाला बोलवणार ते. हां, बरं, मग आता मी कामकाज थांबवते. अहो त्यांना कॅबिनेट आहे. 1 तासाची ठेवली तरी बरं होईल, सगळं त्यात कव्हर होईल. मिटकरी काय म्हणणं आहे तुमचं? काय काय त्याने जाऊ दे ना कॅबिनेटला. तुम्ही कॅबिनेट मंत्री असाल तर थांबाल का? हो, काय हो काही करणार नाही असं. त्यांचा विचार सभापती करा. महोदय, माझा मंत्री महोदयांना एकच प्रश्न आहे की परभणी जो बाबाजानी दुधाणी साहेबांनी. अमोलजी मिटकरी, शशिकांत शिंदे यांनी जी सूचना मांडली ती अगदी योग्य आहे, 1 तासाची. पण त्यानंतर कधीही नाईट लँडिंगचा वापर हा केला. पण तुम्ही सगळी नावं आता देऊन ठेवा सचिवांकडे, ज्यांनी ज्यांनी हात वर केलेत त्यांच्या नावाने 97 तुम्ही. विखे पाटील साहेबांनी या बाबतीत एक वक्तव्य केलं की तिथं आम्ही केंद्र सरकारला परवानगी मागतोय की आम्ही मनुष्यबळ भरतो, पण ती काय DGCA परवानगी देत नाही. मनुष्यबळ नसल्यामुळे नाईट लँडिंग हे बंद आहे. त्यामुळे यामध्ये शहानिशा करून लवकरात लवकर जर मनुष्यबळाचा विषय असेल, कारण का तिथे शनिवार रविवार मोठ्या प्रमाणात लोक येत असतात आणि शिर्डी आणि त्या परिसराच्या आर्थिक विकासासाठी आणि आर्थिक व्यवस्था तिथं योग्य पद्धतीने उलाढाल व्हावी यासाठी नक्कीच, आणि श्रद्धेचा पण विषय आहे, त्यामुळे लवकरात लवकर हे कसं चालू आहे या बाबतीत एक विचार व्हावा. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीच्या 76व्या बैठकीला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी चर्चेमध्ये एक विषय घेतला होता. त्याच्यामध्ये एक डेव्हलपमेंट हब शिर्डीच्या आसपास बनवायचं आणि त्याच्यामध्ये तिथं येणाऱ्या युवकांना, म्हणजे आसपास राहणाऱ्या युवकांना व्यावसायिक संधी मिळू शकते. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना या ठिकाणी
विनंती करायची आणि विचारायचं सुद्धा आहे की एरिया अराउंड शिर्डी हब एअरपोर्ट असं एक त्याला टर्म दिली होती आशा, त्या बाबतीतल्या प्रस्तावाचं काय झालं त्याचे एक आपण स्पष्टीकरण या ठिकाणी द्यावं. आणि आदरणीय आमचे मित्र आणि इंडस्ट्री मिनिस्टर उदय सामंत साहेब या ठिकाणी आहेत. उदय सामंत साहेब, आपण IT पॉलिसी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये काही बदल आपण केलेले आहेत, पण त्याच्यामध्ये बदल करत असताना जे सोलापूर असेल, जे सेकंड 2 टायर सिटीज आहेत, सोलापूर, नगर असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, तर यासाठी एक वेगळी पॉलिसी आपल्याला करता येईल का, जेणेकरून तिथं या IT कंपनी येऊ शकतात. विमानतळ महत्वाचं असतं, त्यामुळे हे आशा हा जो कॉन्सेप्ट आहे त्याला जोडूनच तुम्ही IT पॉलिसी जर काही त्याला असोसिएशन करू शकला, त्याच्यामुळे विमानतळ डेव्हलप पण होईल, IT पॉलिसीमुळे तिथंच युवकांना रोजगाराच्या संधी मिळू शकते. त्यामुळे हे आशा आपण त्याचा एक अभ्यास करून तिथं आपल्याला असं काय करता येईल का या बाबतीत एक आपण विचार करावा. शेवटचा प्रश्न कोल्हापूर विमानतळाचा आहे की तिथं इंटरनॅशनल विमानं लँड होतील असा एक प्रस्ताव होता, पण जमिनीच्या हस्तांतरामुळे तो कुठेतरी प्रलंबित राहिलेला आहे. त्या बाबतीत एक स्पष्टीकरण आपल्याकडनं मिळावं अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शिर्डी विमानतळाच्या बाबतीमध्ये हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला गेला. हाच प्रश्न आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी या ठिकाणी उपस्थित केला होता. शिर्डीला जर नाईट लँडिंग करायचं असेल तर परवानगी घ्यावी लागते, त्यावेळेसच नाईट लँडिंगला परवानगी मिळते. पण त्यांनी आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरामध्ये या ठिकाणी सांगितलं होतं की कायमस्वरूपी नाईट लँडिंग होण्याकरता ज्योतिराज शिंदे साहेब जे मंत्री महोदय आहे त्यांच्याकडे ही आपण विनंती करू आणि शिर्डी करता कायमस्वरूपी नाईट लँडिंग होईल. नाही, तसं नाही आहे, तसं नाही आहे. ज्यावेळेस विमान उतरायचं असतं, उत्तर ऐकून घ्या बसा. त्यांच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस नाईट लँडिंग करायचं विमानाला असेल तर त्या वेळेपुरती परवानगी मिळते, पण ती कायमस्वरूपी मिळवायची असेल तर 2 अटी त्याच्यामध्ये आहे. त्या अटीची पूर्तता केल्यानंतर कायमस्वरूपी नाईट लँडिंग त्या ठिकाणी होऊ शकेल. त्याचा पाठपुरावा आपण ज्योतिराज शिंदे महोदय जे मंत्री महोदय आहे केंद्रातले त्यांच्याकडे करू अशी माहिती जस्ट त्यांनी त्यांच्या उत्तरामध्ये बाळासाहेब बरोबर आहे. आणि हा कामगारांच्या बाबतीमधला प्रश्न सुद्धा माननीय थोरात साहेबांनी मांडला होता की कामगारांच्या बाबतीमध्ये स्थानिक लोकांना जे कॅपेबल आहे की त्या पदावर ते नोकरी करू शकतात त्यांना प्राधान्य द्यावं अशा बाबतीमध्ये सुद्धा प्रश्न आदरणीय थोरात साहेबांनी मांडला होता. त्याच्यावर विचार करू आणि सगळ्या विमानतळांची सार्वत्रिक बैठक घेण्याचं सुद्धा आश्वासन या ठिकाणी त्यांनी दिलेल्या चव्हाण साहेबांच्या रणजितताई, तुमचा नंबर आहे, मला तरी असं अनिल देशमुख साहेबांना जायचं वाटतं की या ठिकाणी हा जो विषय होता की हा DCA च्या परवानग्या ज्या आहेत त्याच्याकरता होता. बाकी आपण हबच्या बाबतीमध्ये वेगळा प्रश्न विचारलेला आहे, त्याची अनिल माहिती देशमुख पटावर ठेवण्यात येईल. महोदय, त्यांचं झाल्यावर चव्हाण साहेब ठीक बोला. हा विषय खरं म्हणजे मला माहित नाही सभागृहात का एवढी चर्चा याच्या. नाईट लँडिंग विषय आहे काय हो, मला काय समजे ना. नाईट लँडिंग फॅसिलिटी विषय आहे काय. उदय सामंत जे आले होते 1 तास बसले, 2 तास बसून त्यांनी बैठक घेऊन चालले गेले. आमचं म्हणणं एवढं हा काही गहन विषय किंवा अडचणी अजिबात नाही. केंद्र सरकारकडे सुद्धा फार विषय मोठा नाही. आपला एखादा अधिकारी बसवा, सगळ्या परवानगी घेऊन या. 15 दिवसाचं काम पण नसेल जास्तीत जास्त. म्हणजे हे काम एवढं सिंपल आहे. या सभागृहाचा पूर्ण वेळ त्या नाईट लँडिंग फॅसिलिटीवर चाललेला आहे. मला काही समजत नाही. उपमुख्यमंत्री बोलून गेले, दीपक कपूर चालले गेले, आमचे सचिव होते इकडे. ठीक आहे, शासनाने डे नाईट माझं काम म्हणणं एवढंच याच्यावर आहे, करून अध्यक्ष पुढच्या महोदय. 15 दिवसात. अध्यक्ष महोदय, मला दोन संपू द्या. उपमुख्यमंत्री गेले, अधिकारी गेले. आमचं म्हणणं एवढं थोडा सिरियस गांभीर्याने विषय घेतला पाहिजे. सगळ्या महाराष्ट्राचा हा विषय आहे. सगळ्या महाराष्ट्राची कनेक्टिव्हिटी एस्टॅब्लिश होणार आहे. तुमच्या गव्हर्नमेंटला क्रेडिट मिळेल, आमचं काही तक्रार नाही तुम्ही घेतली तरी. पण आमचं म्हणणं एवढंच, गुलाबरावजी त्यांचा विषय पाणी पुरवठा आहे, ते पाणी पुरवठ्याबरोबर हे नाईट लँडिंग विण करतात, भाग वेगळा. असं म्हणणं एवढंच आहे. हा विषय आहे उदय सामंतांचा. MIDCचा काही विषय आहे आणि GADचा विषय, MADCचा हा विषय आहे. खरं म्हणजे या विषयाला उत्तर मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री दिलं असतं तर ह्याला काहीतरी डिसिसिव्ह काहीतरी झालं असतं. पण ठीक आहे, उदय सामंतजींकडून माझी अपेक्षा एवढीच आहे. पण अध्यक्ष महोदय, मला एवढं एक विषय महत्त्व त्यावर निदर्शन आणायचं आहे. नाईट लँडिंग फॅसिलिटी महत्त्वाची आहेच,
पण एवढा काही अवघड प्रश्न नाही की फार चर्चा होते सभागृहात आहे काय. सगळ्या महाराष्ट्र करायचं म्हणजे सरकार 6 महिन्यात करू शकते, काय फार मोठी गोष्ट नाही आहे. आणि त्यामुळे याच्याकडे लक्ष गांभीर्याने दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. शिर्डीसारखं महत्त्वाचं स्थान आहे, तीर्थक्षेत्र आहे, एवढी चर्चा करायची गरज का आहे काय त्याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, आपण जर विमानाची भाडी जर पाहिली, आज पुणे ते साधारण पुणे हैदराबाद 1 तास 15 मिनिटाचा फ्लाईंग टाईम आहे आणि त्याची जर भाडं जर काढलं तर 3,423 रुपये भाडं. हे 24 जुलैची पोझिशन सांगतो फक्त तुम्हाला. म्हणजे मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की महाराष्ट्रातून जे महाराष्ट्रात सुद्धा सेवा जर असेल तर भाडं 4,000 3,000 एवढं आहे, 12,000 काही ठिकाणी. आणि मुंबईहून अहमदाबादला गेलं तर 1991 भाडं आहे फक्त. म्हणजे मुंबई ते अहमदाबाद 1900 रुपये आणि महाराष्ट्रात 4,000 रुपयाचं भाडं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, केंद्र सरकारने 21,000 आहे. नाही, मी मिनिमम याच्यामध्ये घेतले का, 24 तारखेचा टेबल माहिती घेतली तर मुद्दा एवढा अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सिरियसली केंद्र सरकारने सुद्धा मध्यंतरी ज्योतिरादित्य शिंदेने सांगितलं होतं की आम्ही एअरफेअर्स कंट्रोल करायचा आमचा प्रयत्न आहे आणि विमान कंपन्यांना बोलून हे फेअर्स जास्त जाऊ नये, जास्ती होऊ नये याकरता त्यांच्यावर नियंत्रण आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, गुजरातसाठी जर 1900 होत असेल तर महाराष्ट्रातली विमानसेवा 2,000 रुपये व्हायला काय हरकत आहे. आणि फ्लाईंग टाईम तेवढाच 1 तास 15 मिनिटं, 1 तास 20 मिनिटं एवढाच विषय आहे. आमचं म्हणणं एवढंच, उदय सामंत साहेब, हा विषय तुम्ही MIDC सांभाळली, मी सुद्धा MIDC सांभाळली, मला माहिती त्या विभागात सांभाळलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, हा विषय जरा सिरियसली घ्या. हा विषय कुठला तरी कोणाकडे विषय नाही, सिव्हिल एव्हिएशन पण लक्ष देतच नाही कोणी महाराष्ट्रात. हा विषय केंद्राकडे आहे आणि अमुक आहे तमुक आहे ह्याच्यावर चाललेला आहे. म्हणून मग अशी म्हणालो, या स्वतंत्र सिव्हिल एव्हिएशनचा विषय हा गांभीर्याने कोणीतरी कुठल्या तरी मंत्र्याने मुख्यमंत्री आपल्याला घेतला पाहिजे, त्याला प्रॉपर ॲडिक्वेट बजेट प्रोव्हिजन केली पाहिजे आणि निश्चित कालावधीमध्ये महाराष्ट्रात काय जास्त पैसे काहीच लागणार नाही. धावपट्ट्या, रुंदीकरण, विस्तारीकरण, नाईट लँडिंग फॅसिलिटी, ATC, DGCAच्या परवानगी, अमुक जे काही पाहिजे असेल, जास्तीत जास्त वर्षभरात सगळं काम होऊ शकतं. एवढं काम सरकारला करणं काही अवघड नाही आहे. आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की हा विषय एक कालबद्ध कार्यक्रम ऐकून ठरवून आपण मार्गी लावावा अशी अपेक्षा आहे. अनिल देशमुख सर, 1 मिनिट, त्यांचं उत्तर झालं. ते काय नोंद घेतली त्यांनी, काय आता ते काय उत्तर दिलं. अध्यक्ष महोदय, आमच्या विदर्भामध्ये नागपूरमध्ये मिहान प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, आणि त्या मिहान प्रकल्प चालू करताना अपेक्षित होतं की तिथला विदर्भातला जो शेतीमाल आहे त्याचं मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट व्हावं. आणि या एक्सपोर्टसाठी अध्यक्ष महोदय 480 हेक्टर त्या एअरस्ट्रीपसाठी जागा राखून ठेवली होती, 10 वर्ष झाली. ती 480 हेक्टर जागा तिथे ऑलरेडी गुलाबरावजी तयार आहे, ती राखून फक्त एअरस्ट्रीपसाठी ठेवली आहे. ती जर एअरस्ट्रीप चालू झाली तर विदर्भातला जो शेतीमाल आहे मोठ्या प्रमाणात त्याचा एक्सपोर्ट होऊ शकेल आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा होऊ शकेल. त्याच्यामुळे जमीन उपलब्ध आहे, राखून ठेवलेली आहे. एअरस्ट्रीप लवकरात लवकर मिहान प्रकल्प तिथं करावी, जेणेकरून मोठ्या प्रमाणात विदर्भातील शेतमाल याचं एक्सपोर्ट तिथे करता येईल. या दृष्टीनं लवकरात लवकर शासनाने पावलं उचलावी. माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माजी मुख्यमंत्री आदरणीय चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लाईट लँडिंग करता कालबद्ध कार्यक्रम करून लवकरात लवकर म्हणजे 1 महिन्याच्या आत नाईट लँडिंग कशी सुरू होईल याच्याकरता निश्चितपणाने प्रयत्न केला जाईल. आणि त्याचबरोबर सगळ्या ज्या महाराष्ट्रातल्या विमानतळांच्या धावपट्टीच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी सूचना केलेली आहे. आणि येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये सुद्धा पैसे दिल्याचं या ठिकाणी स्वतः माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरामध्ये सांगितलं आहे. तर त्याची सुद्धा लवकरात लवकर टेंडर काढून कामं लवकरात सुरू करण्यात येतील. त्याचबरोबर आदरणीय देशमुख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 480 हेक्टर जमीन या ठिकाणी त्यांची निहान प्रकल्पामध्ये या ठिकाणी आहे. तर ज्यावेळेस पूर्ण सामूहिक बैठक या ठिकाणी 15 दिवसाच्या आत घेण्याचं कबूल उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या बैठकीमध्ये हा सुद्धा विषय चर्चेला घेऊन त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल. ठीक आहे, थोडक्यात मांडा आता सगळ्यांनी. अजून 13 लोक आहेत बोलायची. प्रणितीताई बोला. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न सोलापूर एअरपोर्ट विमानतळाबद्दल आहे. अध्यक्ष महोदय, 2008 मध्ये सोलापूर विमानतळ आंतरराष्ट्रीय विमानतळाला मंजुरी मिळाली 2008 मध्ये. त्यानंतर भूसंपादन झालं, ॲक्विजिशन झालं, जवळजवळ 575 हेक्टर जमीन त्या ठिकाणी अक्वायर झाली, ॲक्विजिशन झालं, त्या ठिकाणी कॉम्पेन्सेशन पण देण्यात आलं, सगळं करण्यात आलं.
त्यानंतर 33 हेक्टर जमिनीचं भूसंपादन थांबलंय कारण तिथे माळढोक, तुम्हाला माहिती आहे त्या प्रश्नाचा विषय, इकोसिस्टमचा विषय, तर पक्षी जो आहे त्याच्यासाठी ते भूसंपादन 33 हेक्टर जमिनीचं थांबलंय. त्या जमिनीला लगतच सुरत चेन्नईला जाणाऱ्या हायवेचं काम स्पीडली चालू आहे. तिकडे माळढोकचा विषय आला नाहीये, पण बोरामणी एअरपोर्टचाच विषय जो एक्झॅक्टली त्या जमिनीच्या बाजूला आहे त्या माळढोकचं कारण देऊन 33 हेक्टर ॲक्विजिशन थांबलंय. हे का थांबलंय? जेव्हा त्याला लगत असलेली जमीन सुरत चेन्नई हायवेसाठी दिली आहे. बोरामणी इंटरनॅशनल एअरपोर्ट सोलापूर ह्याचं काम आपण कधी सुरू करणार आहात? उर्वरित 33 हेक्टर जमीन जी अजून अक्वायर झाली नाहीये माळढोकमुळे, त्याच्यावर आपण त्वरित मीटिंग घेऊन तो विषय संपवून, कारण का मला कळत नाही की हे राजकारण आहे का काय. बाजूला सुरत चेन्नईला मंजुरी मिळाली आहे आणि माळढोकचं कारण न देता आणि इथे माळढोकचं कारण देऊन ह्याचं ॲक्विजिशन झालं नाहीये. सगळं होऊन सुद्धा ह्या ठिकाणी त्याच्यासाठी 50 कोटी दर बजेटमध्ये तरतूद MVA असताना होत होती, आता ती थांबवण्यात आली, ते पण मला कळत नाही. तर बोरामणी इंटरनॅशनल एअरपोर्ट सोलापूर ह्याचं काम आपण त्वरित सुरू करणार आहात का आणि कधीपर्यंत टाइम बाउंड हे करणार आहात का, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ऑलरेडी एक्झिस्टिंग आमचं सोलापूरला एअरपोर्ट आहे जिथे आपलं प्लेन पण खूपदा लँड झालंय. तिकडे एका रात्रीत चिमणी पाडण्यात आली एका पर्टिक्युलर साखर कारखान्याची. चिमणी पाडण्यात आली, कोणत्या पद्धतीत पाडण्यात आली? जसं काय तिथे एक वॉर झोन झाला होता. तिथे त्या चिमणीच्या परिसरात राहणारे जी लोक आहेत, महिला आहेत, बाळा आहेत, त्यांना रात्री मध्यरात्री सिव्हिलमध्ये येऊन पोलिसांनी त्याची सगळं सर्वेलन्स केला. तुम्हाला घराच्या बाहेर तिथे छावणीचं स्वरूप आलं त्याला, तिथे पोलीस फोर्स आणला आणि त्या लोकांना त्यांच्या घराच्या बाहेर काढलं. ते का काढण्यात आलं ते अजूनही त्याच्यामध्ये काही कळत नाही की ती लोक गोंधळ करणार होती, चिमणी पाडण्यात येत होती का काय. त्यांना सगळ्यांना काढण्यात आलं. त्यांना सांगितलं तुम्हाला जिथे जायचंय तिथे जा. लहान बाळं, एका महिलेच्या हातात लहान 7 महिन्याचं बाळ होतं, तिला फरफटत बाहेर नेण्यात आलं आणि ती चिमणी पाडण्यात आहे. छावणीचं स्वरूप आलं, ती चिमणी पाडण्यात आली. बरं, चिमणी अशा पद्धतीत पाडण्यात आली की दुसऱ्या दिवशीच तिथे एअर सर्व्हिस सुरू होणार होती. एक्झिस्टिंग एअर सर्व्हिस आहे तिथे, पण ते चिमणीचा फार्स होता. त्याच्या मागे काय पॉलिटिक्स होता मला माहित नाही, पण ज्या पद्धतीत ती चिमणी पाडण्यात आली जसं जणू काय दुसऱ्या दिवशीच ते एअर सर्व्हिस तिथे चालू होणार होते. तर ते तुम्ही चिमणी पाडली, अर्जंटली पाडली आणि तिथे अजून पर्यंत एअर सर्व्हिस सुरू झालं नाहीये. आता ते एअरपोर्ट पण ठप्प आहे. बोरामणी एअरपोर्टला तुम्ही काही फंड देत नाही आहात, तुम्ही तिथे ॲक्विजिशन भूसंपादन लवकरात लवकर माळढोकचं कारण देऊन करत नाही आहात. तर नेमकं सोलापूरला एकेकाळी किंगफिशर रेड त्या ठिकाणी लँड होत होतं, पण सत्ता पलट झाल्यानंतर सगळे सर्व्हिसेस बदलण्यात आले. तर हे कोणत्या प्रकारचं राजकारण केवळ सोलापूर बरोबर करण्यात येत आहे? आणि कोणतं तरी एअरपोर्ट, बोरामणी इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी आपण त्वरित ते उर्वरित 33 हेक्टर जमीन अक्वायर करून ते सुरू करण्यात यावं, फंड्स देऊन, आणि बजेटमध्ये यासाठी फंड्स देण्यात यावे. आणि पॅरलली जे हे एअरपोर्ट आहे ह्याच्यासाठी जर तुम्ही फार्स करून चिमणी पाडण्यात आली तर तिथे अद्याप एअर सर्व्हिस सुरू का नाही झाली? माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोरामणी विमानतळ जे आहे तर केंद्र सरकारच्या पर्यावरण मंत्रालयानेच याची परवानगी नाकारल्यामुळे बांधकामाची परवानगी सुद्धा या ठिकाणी नाकारलेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी ताईंनी विचारल्याप्रमाणे 33 हेक्टर जमिनीच्या बाबतीमध्ये, आता विमानतळाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातले जेवढे विमानतळ आहेत त्या विमानतळाच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि चव्हाण साहेब आणि आपण सगळेजण यांची बैठक घेण्याचं आश्वासन आदरणीय चव्हाण साहेबांना उपमुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ओव्हरऑल जेवढे विमानतळ आहेत, आता आपले जे विमानतळ आहे ते या ठिकाणी DGCA मुळे याची परवानगी आता सध्या विमानतळाच्या उड्डाणाची नाकारलेली आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की साखर कारखान्याच्या चिमणीचा हा गृहनिर्माणाचा विभाग आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने माननीय उपमुख्यमंत्र्यांवर याच्या बाबतीमध्ये बैठक घ्यावी लागेल, कारण की हे गृहनिर्माणाचा विषय असल्यामुळे हा याच्याकरता आपल्याला बैठक त्यांच्याशी घ्यावं लागेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की सार्वजनिक ज्यावेळेस विमानतळाचा विषय, मंत्री महोदय त्यांचा प्रश्न असा आहे की ती चिमणी जी होती ती चिमणी एअर ट्रॅफिकच्या मध्ये येत होती म्हणून पाडण्यात आली असा तुमचा आक्षेप आहे, आणि तरीही तिकडे एअरपोर्ट चालू झाला नाहीये, मग चिमणी इतक्या आधी का पाडली असा त्यांचा आक्षेप आहे.
म्हणायला गेलं तर या ठिकाणी समजलं हा जरा. जो तर चिमणी बघावी लागेल तिथे. या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की हा जो प्रश्न आहे टोटल डीजीसीएचे माध्यमातून विमानतळ बंद होण्याच्या बाबतीतला हा प्रश्न होता. मूळ आता चिमणीच्या बाबतीमधले याच्यामधली माहिती माझ्याकडे सध्या नाही. पहिली गोष्ट मूळ पूर्ण ऐकून घ्या. ही 7 जी विमानतळ होती ज्याच्यामध्ये उडानमध्ये नांदेड होतं, जळगाव सुद्धा होतं, तर त्याच्यामध्ये कोल्हापूर होतं, सोलापूर होतं. ही जी डीजीसीएने आपली परवानगी नाकारली. परवानगी नाकारल्यानंतर आपली विमानतळ बंद पडली. पण आमची तर परवानगी नाकारली सुद्धा नाहीये जळगावची, तरी सुद्धा विमान बंद आहे. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की याच्याकरता स्लॉट नसल्यामुळे जळगावची परवानगी नाकारण्यात आली. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ज्या वेळेस उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळ्या विमानतळाच्या बाबतीमध्ये बैठकीचं आश्वासन दिलेलं आहे, मला तरी असं वाटतं की त्यावेळेस जिथले विमानतळ आहे तिथल्या प्रतिनिधींना बोलवण्यात येईल आणि त्या प्रश्नांवरचा मार्ग काढण्यात येईल. ठीक आहे. सोलापूरशी निगडीत असल्यामुळे सुभाष देशमुख साहेबांचं काय म्हणणं आहे? धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय गेल्या 8-10 वर्षापासून अध्यक्ष महोदय सगळं काम थांबलेलं आहे सोलापूर विमानतळाचं. ही वस्तुस्थिती आहे. एकच फक्त पक्षी आहे आणि तुम्ही दुसरी परवानगी त्याच एरियामध्ये जिथं अभयारण्य आहे त्यामध्ये का नॅशनल हायवेला परवानगी दिलेली आहे. एअरपोर्टला आपण का थांबवतोय परवानगी? अध्यक्ष महोदय, हा विषय मुख्यमंत्रीच्या स्तरावर पर्यावरण खात्याकडे दिल्लीला घेऊन त्याची चर्चा केली पाहिजे. अत्यंत महत्वाचं ते विमानतळ आहे. सर्वांची ती इच्छा होती करायची. चिमणीचा विषय वेगळा आहे, तो वेगळा आहे, पण हे 2 वेगळे विषय आहेत. पण ते एक बाळढोक पक्षी संरक्षित पक्षी आहे, फक्त एकच पक्षी आहे सबंध अभयारण्यामध्ये. ते सुद्धा कोणी पाहिलेलं आहे का नाही माहिती नाही. म्हणून सगळं विकास ते थांबवायचा, काहीतरी मार्ग यातून काढला पाहिजे. देशमुख साहेब देशमुख त्यांचं सोलापूरशी निगडीत आहे. अध्यक्ष महोदय, सोलापूरच्या विमानतळाच्या बाबतीमध्ये आदरणीय प्रणितीताईंनी विषय मांडलेला आहे. बोरामणीच्या बाबतीमध्ये जागा आरक्षित आहे, ते वनरक्षक म्हणून आहे, तिथं परवानगी घ्यायचा प्रयत्न करतील. परंतु गेल्या अनेक वर्षापासून 7-8 वर्षापासून सोलापूरच्या होडगी रोडचा विमानतळाचा विषय चालू होता. त्यावेळेस न्यायालयाने ही चिमणी पाडण्याच्या बाबतीत आदेश दिलेले होते. पर्यावरणाचे आदेश होते, चिमणी पाडण्याच्या बाबतीत न्यायालयाचे आदेश होते. यामध्ये न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे चिमणी पाडण्यात आलेल्या ह्याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही. 25-30 हजार शेतकऱ्यांचा विरोध होता का? 100% विरोध होता. कारण त्या लोकांना वाटत होते की चिमणी पडल्यामुळं कारखाना बंद पडल या भावनेतून त्यांचा विरोध होता. परंतु मला असं वाटतं की म्हणजे प्रणितीताई ज्या म्हटल्या की राजकारण आहे, ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही. केवळ विमान लँड होण्यासाठी अडचण होती आणि पर्यावरण आणि न्यायालयाच्या भूमिकेतून पाळलेलं आहे. माझी या निमित्तानं मंत्री महोदयाला विनंती आहे, सोलापूरच्या भावना तीव्र आहेत. या सोलापूरकराला वाटतंय चिमणी आता पडलेली आहे, तात्काळ विमानसेवा सुरू व्हावी. यासाठी मला असं वाटतं की सोलापूरच्या भावना लक्षात घेऊन विमानसेवा तात्काळ सुरू करावी असं मला वाटतं. आदित्य ठाकरेजी बोला. माझी हरकत एवढीच आहे, सोलापूरकरांच्या भावना लक्षामध्ये घेऊन तातडीची बैठक घेऊन याच्यावर तोडगा काढण्यात येईल. ठीक आहे. आदित्य ठाकरेजी बोला. माझी ताई थांबा, यशोमती ताई, माझी अध्यक्षमध्ये हरकत एवढीच आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे की हाऊस सुरू व्हायच्या आधी मंत्र्यांचा खाते वाटप थोडा होतो, कारण जे उपमुख्यमंत्री असतील मुख्यमंत्री असतील त्यांचा भार कमी करायला. माझी आपल्याकडे एवढीच विनंती राहील की आपण एक रुलिंग द्यावं की प्रत्येक दिवशी हा खाते वाटप बदलू नये, कारण अशी टिंगल होते. बाहेर काय होतं की एखाद्या मंत्री, मी आपलं ऑब्जेक्शन घेत नाहीये, पण एखाद्या मंत्र्याला उत्तर देता आलं नाही तर अध्यक्ष महोदय टाइमपास होतो. आणि काय होतं, आम्ही सगळे आमच्या मतदारसंघाला आणि महाराष्ट्राला इथे आवाज देण्याचा प्रयत्न करतो आणि मंत्र्यांकडून उत्तर अपेक्षित जे आहे ते आलं नाही. या संदर्भात आपण सभागृहात नव्हतात काल परवा,
पण या संदर्भातलं मी रुलिंग वाचून दाखवलेलं आणि खाते वाटप जसं झालंय त्या संदर्भातली माहिती म्हणजे खाते वाटप पूर्ण जबाबदारी नाही, अधिवेशनापुरती उत्तर देण्याची जबाबदारी ज्या ज्या प्रभारी मंत्र्यांना दिली गेली आहे त्या संदर्भातली माहिती, संपूर्ण माहिती मी सभागृहासमोर मांडलेली आहे. त्यामुळे मला वाटतं या प्रश्नावर आता अजून चर्चा नको करूया, आपण पुढे जाऊया. माहिती दिली. काल मी रायगडमध्ये होतो, आपल्याला माहिती आहे. पण एवढंच आहे की आता जशी परिस्थिती झाली की एक सन्मान्य सदस्य मंत्री महोदयांसाठी उत्तर देतात, एवढंच असावं की जे काही लक्षवेधी आपण सकाळी आम्हाला देता त्याच्यावर अभ्यास हा पक्का असावा मंत्र्यांचा. ठीक आहे, चला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी फार अभ्यास करून आलेले आहेत आदित्य ठाकरे, मला माहिती आहे. आणि बघा, पहिले उपमुख्यमंत्र्यांनी जे मूळ प्रश्न होता साहेब त्याचे पूर्ण उत्तर दिले. हे सगळे प्रश्न हे बाहेरचे आहेत, आपल्याला कल्पना आहे. हे प्रश्न ऐन वेळेस आले सगळे. मी जी तयारी केली होती, जे आपले 11 विमानतळ आहे, पूर्ण ऐकून घ्या. हो, पूर्ण ऐका आता. ऐका हो, ऐका ऐका ऐका. मग आईच्या पोटी कोणी जन्माला येत नाही हुशार होऊन, आलं का लक्षात? तुम्हाला विमानतळाचे प्रश्न माहित असतील, ऐका लक्षामध्ये. बसा बसा बसा. हे चुकीचं आहे. नाही, खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा. अरे मी उभा आहे, तुम्ही खाली बसा. जरा तरी डेकोरम ठेवा, तुम्ही सगळे सिनियर मेंबर आहात. असं नाही, मी उभा आहे, तुम्ही लोक खाली बसा. हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. मी तुम्हाला संधी दिली आहे, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मी स्वतः उभा आहे, तुम्ही खाली बसा. बघा, सभागृहाचं कामकाज चांगल्या अटमॉस्फिअर मध्ये आपण कंडक्ट करत आहोत, ते कंटिन्यू होऊ दे. आपण याच्यात डिस्टर्बन्स आणू नका. मंत्री महोदय, आपण स्पेसिफिक उत्तर द्या. आपलं उत्तर समाधानकारक नसेल तर मी इंटरव्हीन करीन. ठीक आहे, चला. अध्यक्ष महोदय, मी पहिले सांगितलं का आदरणीय ज्येष्ठ मला तपासून बघू दे, तपासून मी निर्णय घेईन. सदस्य आदरणीय माजी मुख्यमंत्र्यांनी प्रश्न विचारला, बाळासाहेबांनी विचारला, माजी मुख्यमंत्र्यांनी विचारला, उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले. प्रश्नाची व्याप्ती जर पाहिली तर डीसीजीए मध्ये जे विमानतळ बंद पडले त्यांची परवानगी का नाकारली, केंद्राच्या बाबतीतला विषय होता. MIDCच्या बाबतीमधला विषय होता, MCDAचा बाबतीमधला विषय होता. त्याची सगळी उत्तर देण्यात आली. आता सोलापूरची चिमणी का पाडली हा विषय मला त्याच्यातला माहित नाही. जे आहे ते ऑलरेडी विषय असा होता. कराडचा विषय याच्यामध्ये नाही. एकूण विमानतळ, चिलीचं विमानतळ कुठे आहे, कुलाब आपल्या नवीन बारामतीचं विमानतळ कुठे, एवढे प्रश्नामध्ये ही व्याप्ती आहे. मी त्याचा पूर्णपणे अभ्यास केलेला होता. आता ऐन वेळेस कोणी सांगेल की 34 हेक्टर जमीन कुठे आहे, 450 हेक्टर जमीन कुठे आहे, अमुकचा प्रश्न कुठे आहे, तर त्याची माहिती निश्चितपणाने कोणालाही अपूर्णच राहणार आहे. त्यामुळे कोणी म्हणत असेल की मी फार हुशार आहे, अरे शेतकऱ्याचा पोट्टा आहे, कुठं जमिनीमध्ये काय पिकवायचं माहिती आहे. ठीक आहे, चव्हाण साहेब आपण बोला. चव्हाण साहेब आपण बोला. चव्हाण साहेब, चव्हाण साहेब आपण बोला. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये पण मी आता नियम, पण मला सुनील प्रभू साहेब, अध्यक्ष महोदय, सुनील प्रभू साहेब, मला वाटलं तुम्ही सभागृहात उपस्थित होता ज्या वेळेला मी हा निर्णय वाचून दाखवला आणि पीठासीन अधिकाऱ्यांकडे एखादा निर्णय दिल्यानंतर कसं वागावं या संदर्भात तुमच्यासारख्या ज्येष्ठ सदस्याला मी सांगू नये. त्यामुळे पुढे जाऊया आता आपण. अध्यक्ष महोदय, देतो, त्यांचं होऊ दे, देतो तुम्हाला ना, असं कसं करतात. अध्यक्ष महोदय, मला एवढं निदर्शन आणून द्यायचं आहे की गुलाबरावजींनी त्यांच्या परीने या प्रश्नाला न्याय द्यायचा जरूर प्रयत्न केला. त्यांच्याबद्दल पूर्ण आम्हाला सन्मान आहे, त्यांच्याबद्दल कुठली तक्रार आमची नाही आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी काल जे विविध इतर मंत्र्यांना स्वतःचा किंवा इतर मंत्र्यांचा जो कामकाजाचा सभागृहापुरती जो काम सोपवलाय, अध्यक्ष महोदय, चुकीची प्रथा पडते. कारण की राज्यातल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे या सभागृहामध्ये, आणि म्हणून संबंधित मंत्र्याला योग्य माहिती असते ना. आता गुलाबरावजी पाणी पुरवठा पाहतात, ते योग्य काम करतात, पण त्यांच्यावर हा आल्यावर प्रश्न अचानक आल्यानंतर त्याची व्याप्ती त्यांना माहिती असली पाहिजे किंवा ब्रीफिंग घेतलं गेलं पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे, ही प्रथा राज्यामध्ये राहिलेली आहे. एखादा मंत्र्याला विषय कळाला नाही तर मुख्यमंत्री सभागृहात उभा राहून त्याचं उत्तर देता ही प्रथा राहिली अध्यक्ष महोदय. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे, जेव्हा सभागृहामध्ये कामकाज सुरू असतं, बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून
राज्यातल्या प्रमुखांनी या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे आणि या प्रश्नात कुठल्याही प्रश्नावर न्याय देता आला पाहिजे. गुलाबरावजीचा दोष नाही, कारण ते डिपार्टमेंट त्यांचं नसल्यामुळे त्यांना माहिती घेणं अपेक्षित आहे, मी काही तक्रार नाही. परंतु सभागृह चालू असताना कोणालाही डिपार्टमेंट सोपवायची, त्यांनी उत्तर द्यायची अपेक्षा, त्या प्रश्न न्याय मिळत नाही. हे बघा कॅबिनेटची बैठक चालू आहे. माझी परवानगी घेऊन उपमुख्यमंत्री इकडनं बैठकीसाठी गेले, त्यामुळे मला वाटत नाही असे आक्षेप करणं योग्य आहे. आपण मेरिट्सवरती जे आपल्याला मंत्र्यांना शेवटी कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आहे कॅबिनेटची, त्यामुळे यांनी दिलेलं उत्तर मुख्यमंत्री काय नाकारू शकत नाहीत. आपण त्या उत्तरासाठी संपूर्ण कॅबिनेटला जबाबदार ठरवतो. त्यामुळे आता या प्रश्नावरती आपण चर्चा करायची नाही. मेरिट्सवरती कोणाला विचारायचं असेल तर आपण विचारा. सुनील प्रभू साहेब, आणि आपण 55 मिनिटं या लक्षवेधीला दिली आहेत, अजून मॅक्सिमम 5 मिनिटं आपण बोलूया. अध्यक्ष महोदय, मी अगदी सुरुवातीपासून बोला. माझी उत्तरावरती हरकत यासाठी आहे की या उत्तरामध्ये असं म्हटलं की आंतरराष्ट्रीय महत्वाच्या असलेल्या मुंबई विमानतळावरून राज्यातील नागपूर, औरंगाबाद या शहराव्यतिरिक्त सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या विमानतळाकरता उड्डाण योजनेअंतर्गत विमानसेवा उपलब्ध आहेत. अध्यक्ष महोदय, आज चिपी विमानतळाची परिस्थिती काय आहे? चिपी विमानतळावरती जे विमान त्या ठिकाणी जातं ते अचानकपणे रद्द होतं. पूर्वी अल्टरनेट डे विमान होतं, आता जे विमान आहे ते अचानकपणे रद्द होतं. पॅसेंजरला माहित नाही. विमानतळावर गेल्यावरती विमान रद्द झाल्यानंतर विमानतळामध्ये असलेल्या पॅसेंजरला प्रश्न पडतो की आता कुठे जावं. बाजूला मोपे विमानतळ आहे आणि मोपे विमानतळावरून मुंबई आणि मोपे विमानसेवा सुरू आहे, पण चिपी विमानतळाची सेवा सुरू नाही. ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. हे MIDCचे मंत्री इकडे आहेत. हे विमानतळ सुरू झाल्यानंतर कनेक्टिंग रोड जे आहेत, जे जिल्ह्याच्या मुख्य रस्त्यापासून विमानतळाला जोडणारे, ते अद्यापर्यंत केलेलं नाही. ही परिस्थिती चिपी विमानतळाची आहे. ही परिस्थिती चिपीच्या बाबतीत कधी सुधारणार? कारण सिंधुदुर्ग जिल्हा टुरिझम जिल्हा आहे, त्यामुळे अनेक पर्यटक त्या ठिकाणी जातात आणि पर्यटकांची, टुरिझमला जाणाऱ्या लोकांची ही जर परिस्थिती असेल तर पर्यटक काय, स्थानिकांना देखील त्या ठिकाणी जाता येणार नाही. ही परिस्थिती होईल. याबद्दल मंत्री महोदयांनी याबाबत निश्चित उत्तर द्यावं. ठीक. माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी चिपी विमानतळाच्या बाबतीमध्ये माननीय प्रभूजींनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. मूळ उडानच्या बाबतीमधला हा विषय या ठिकाणी असल्यामुळे आणि MIDCचा विषय असल्यामुळे निश्चितपणाने MIDC मंत्री या ठिकाणी आहे. MIDCच्या मंत्र्यांच्या बरोबर आपली आणि त्यांची बैठक या ठिकाणी घेण्यात येईल आणि विमानतळाच्या बाबतीमधला प्रश्न सोडवण्यात येईल. खोडकेताई. अध्यक्ष महोदय, माझ्या मंत्री महोदयांना विनंती आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये बेलोरा विमानतळ असतं आणि या विमानतळ 25 वर्षाच्या आधी आपण शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या आणि त्या ठिकाणी विमानतळ बांधलं, परंतु अजूनही त्या ठिकाणी लँडिंग होत नाहीये. आणि त्यानंतर गेल्या 10 वर्षाच्या नंतर विस्तारीकरणासाठी परत शासनाच्या जमिनी घेतलेल्या आहे, परंतु त्याचं विस्तारीकरण होत नाहीये. त्याचा प्रस्ताव शासनाकडे आलेला आहे, परंतु त्या ठिकाणी अजूनही पैसा उपलब्ध करून दिलेला नाही आहे. प्रस्ताव आपल्या शासनाकडे आहे. माझी विनंती आहे. आणि मी या ठिकाणी MIDC मध्ये नवीन उद्योग येणार आहे, केंद्र शासनाचा नवीन उद्योग येणार आहे. त्यासाठी उदय सामंत साहेब आपण अमरावतीला आले, त्या ठिकाणी जागा सुद्धा पाहिली. मग नवीन उद्योग येत असेल, त्या ठिकाणी विमानसेवा जर चालू नसेल तर उद्योग कसे चालणार? म्हणून मला या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती आहे की या संदर्भात आपण निधी उपलब्ध करून देणार का, किंवा या संदर्भात लवकरात लवकर मीटिंग करून या ठिकाणी बेलोरा विमानतळाची विमानसेवा केव्हा चालू करणार आणि किती दिवसात चालू करणार याचं मला उत्तर द्या. अमरावती विमानाच्या रनवेचं या ठिकाणी काम चालू आहे आणि 75 कोटी रुपये आता सध्या त्याच्याकरता उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी सुद्धा आपल्या म्हणण्याप्रमाणे टर्मलिंग लिव्हिंगचं काम चालू आहे, हे तर मान्य आहे. रेल्वेचं काम चालू हे तर मान्य आहे ना. त्या म्हणल्या काम बंद आहे, तर जी खरी माहिती ती सांगितली पाहिजे. तरी सुद्धा त्यांनी सांगितल्याप्रमाणे बैठकीची मागणी केलेली आहे. आवाजच तसा आहे, मी काय ताई उत्तर होऊ दे ना, असं नाही बरोबर. अनेक सदस्यांनी अनेक विषय त्या भागातले उल्लेख झालेला आहे. सन्माननीय मंत्री महोदयांच्याकडे माहिती अद्यावत उपलब्ध नाही, कारण विभाग त्यांच्याकडे नाही. माझी विनंती आहे, अर्धा तास चर्चा आपण लावा किंवा तरी आठवड्याभरामध्ये, आणि जे विषय आहेत चर्चा होऊ शकेल. मला वाटतं या विषयावरती किंवा या लक्षवेधीत मांडलेल्या विषयासंदर्भात अनेक सदस्यांना आपापल्या विभागातलं, आपापल्या जिल्ह्यातले प्रश्न मांडायचे असल्यामुळे या विषयातली बैठक माझ्या दालनात या अधिवेशन संपण्यापूर्वी आपण आयोजित करू. आता लक्षवेधी क्रमांक 2.
काय अभिमन्यू पवार बोला, काय बोला बोला बोला. ठीक आहे, आपण बैठक आयोजित करतोय, अगदी थोडक्यात बोला. अध्यक्ष महोदय, धन्यवाद धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, लातूरच्या एअरपोर्टचा विषय याच्यामध्ये उल्लेख मान्य चव्हाण साहेबांनी केलेला आहे. ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐकून घेऊ. अध्यक्ष महोदय, लातूर हे मराठवाड्यातलं सगळ्यात महत्वाचं शहर आहे संभाजीनगर. थोडक्यात मांडा, आपल्याला पुढे घ्यायचंय. आम्हाला लातूर एज्युकेशनल हब आहे, हॉस्पिटल हब आहे, लातूरला कोच फॅक्टरी झालेली आहे, लातूरला रेल्वे स्टेशन आहे. एअरपोर्ट 2000ला बनलेला आहे. अध्यक्ष महोदय, आमचा अहवाल जो आहे, आता माननीय उद्योगमंत्री इथं आहेत, त्यांच्याकडे लँड ॲक्विजिशनचा अहवाल गेलेला आहे. अध्यक्ष महोदय, आत्ताची धावपट्टी जी आहे ती जी लांबी 1980 मीटर लांबी आहे, रुंदी 30 मीटर आहे. दोन्हीकडे वाढवायची आवश्यकता आहे. दोन्हीकडे 500 मीटर पूर्वेला 500 मीटर पश्चिमेला वाढवण्यासाठी लँड ॲक्विजिशनचा प्रस्ताव माननीय उद्योग मंत्री महोदयाकडे, महाव्यवस्थापकाकडे 21/3/2023 आलेला आहे. मान्य उद्योगमंत्र्यांना माझी विनंती आहे की तो प्रस्ताव मान्य करावा. लँड ॲक्विजिशनचा प्रस्ताव आहे लातूर MIDCचा 21 मार्चला आलेला आपल्याकडे. तो प्रस्ताव मंजूर करावा आणि लातूरला न्याय द्यावा ही माझी विनंती आहे. आदित्य ठाकरेजी बोला. जे 2-4 विषय आहेत फार थोडक्यात मानतो आणि जसं आपल्या दालनात बैठक होईल तसं आपण त्याच्यावर चर्चा करू. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे, नवी मुंबई इथे मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी एक नवीन एअरपोर्ट बनत आहे. कदाचित पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होईल. असा एक महत्त्वाचा विषय होता मागच्या सरकारमध्ये जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, की आता मुंबईला तिसरा एक एअरपोर्ट कदाचित पुढच्या 10 ते 15 वर्षात आपल्याला गरज पडेल आणि तेव्हा आपल्याकडे जमीन उर्वरित राहणार नाही. पालघर इथे, पालघर जिल्ह्यात जर आपण तिसऱ्या एअरपोर्टची त्यावेळी सुरुवात केलेली, मला सरकारकडून एवढीच माहिती पाहिजे की त्या एअरपोर्टवर पुढे काय झालेलं आहे. कारण त्या एअरपोर्टमुळे दक्षिण गुजरात असेल, सिल्वासा असेल, दीव दमन असेल, ह्या सर्वच पूर्ण एरियाला जिथे जिथे इंडस्ट्रियल एरिया आहे त्याला मोठा एक फरक पडू शकेल आणि एक चांगलं रिलीफ मिळू शकेल. तिथेच अध्यक्ष महोदय, दुसरी गोष्ट म्हणजे मुंबई एअरपोर्टला जे प्रायव्हेट विमानं पार्क होतात, ती विमानं जर आपल्या MIDCच्या तिथे पार्क झाली तर अर्थात त्या MIDCला पण रेव्हेन्यू मिळेल, आपल्या राज्याला मोठा रेव्हेन्यू मिळू शकेल. तसंच नाशिक एअरपोर्ट आहे, रत्नागिरी एअरपोर्ट आहे आणि पुणे एअरपोर्ट आहे. ह्याबद्दल चर्चा खूप सुरू आहे. त्याच्यामध्ये नाशिकच्या एअरपोर्टसाठी खूप वेळा काय होतं, शिर्डी की नाशिक, शिर्डी की नाशिक, ह्याच्यात दोन्ही एअरपोर्टना न्याय मिळाला पाहिजे, हीच माझी भूमिका राहील. तिथे विमानं राहिली पाहिजे. 2च मुद्दे अजून आहेत. पुणे एअरपोर्ट अर्थात परत चर्चेत आहे, पण कधी ना कधीतरी त्याच्यावर एक निर्णय घेतला पाहिजे की तिथे एक्सपेन्शन होतंय की नवीन एअरपोर्ट होतंय. रत्नागिरी एअरपोर्टला मागच्या सरकारमध्ये 80 कोटी दिलेले, त्याचं पुढे काय झालं ह्याच्यावर एक अपडेट पाहिजे होतं. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय हे हा राहतो की जुहू जे आपलं एरोड्रोम आहे त्याला आपले छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट जे आहे तिथून कनेक्टिव्हिटी अंडरपास वगैरे जर आपल्याला करता आली तर तो एक मोठा विषय राहील. आणि एअरपोर्टच्या पुढे जिथे बीच आहे, जिथे रस्ता जातो, वळण येतं आणि ट्रॅफिक वाढतो, तर त्याच्या खालतून अंडरपासची चर्चा होत होती. तर पुढे त्याच्यावर काय झालं हे मला सरकारकडून उत्तर अपेक्षित आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी फार स्पेसिफिक क्वेश्चन्स विचारणार आहेत. अध्यक्ष महोदय, मला आठवत होतं ज्यावेळेला महाविकास आघाडीची सरकार होती आणि मी ज्यावेळेला अमरावतीची पालकमंत्री होती, आम्ही त्यावेळेला आढावा घेतला होता. सन्मान्य उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेला मीटिंग झाली होती आणि त्यावेळेला असं सांगण्यात आलेलं होतं त्या पूर्ण आढावा घेतल्यानंतर की मागच्या डिसेंबरमध्येच अमरावतीच्या एअरपोर्टवर नाईट लँडिंग सुरू होणार होतं, पण ते अद्यावत झालेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, सरकारकडनं स्पेसिफिक उत्तर पाहिजे की निदान कमीत कमी नाईट लँडिंग कधीपर्यंत सुरू होईल. आपण आता म्हटलंय की अमरावतीसाठी 75 कोटी दिले, मागच्या वेळेला मोठा आकडा टाकला होता, पण वितरित करत असताना फक्त 5 कोटी वितरित झाले होते. अध्यक्ष महोदय, तुम्ही जर जिओ पॉलिटिकल सिच्युएशन अमरावती आणि विदर्भातली बघितली तर नागपूर नंतर अमरावती हे सेंटर होतं आणि सगळ्यांना सेंटर होतं. यवतमाळ असो, वाशिम असो, बुलढाणा असो, ते एअरपोर्ट होणं अतिशय गरजेचं आहे. आणि एअरपोर्टच्या बाकी डिटेल्सला वेळ लागत असेल तर ठीक आहे, पण निदान नाईट लँडिंग मेडिकल केअरसाठी, मेडिकल ॲम्ब्युलन्सेससाठी तरी निदान ती व्यवस्था पुढच्या 1-2 महिन्यामध्ये झाली पाहिजे. कारण सगळं काम होत आलेलं आहे, नुसतं कशामध्ये रेंगाळत आहे. एवढं स्पेसिफिकेशन अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी. वायकर साहेब, एकदम थोडक्यात. अध्यक्ष महोदय, मी स्कोपच्या बाहेर जातच नाहीये. या इथं मेन्शन केलेल्याच्या बाबतीमध्ये मी प्रश्न विचारतोय. सध्याच्या गतिमान काळामध्ये राज्यातील जास्तीत जास्त शहरं एकमेकांना जोडण्याकरता अमरावती आणि रत्नागिरी, याच्यामध्ये रत्नागिरीच्या बाबतीमध्ये आपण जमीन एक्वायर करणार होतो, कारण तो वे आहे
त्याच्यावरनं आपल्याला तो शॉर्ट पडत होता आणि त्यावेळेला ॲक्विजिशनची प्रोसिजर चालू झाली होती, ती आजपर्यंत कुठपर्यंत आली आहे. बाकीचा तो वे जो होणार होता आहे तो वे जो आहे हा कधीपर्यंत पूर्ण होईल आणि हे ॲक्विजिशन झाले काय, एवढ्या मला 2 प्रश्नांची उत्तरं फक्त द्या. आपण नोंद घेऊन या सगळ्या प्रश्नांची. अध्यक्ष महोदय, लक्षवेधीला उत्तराची अपेक्षा असते की नाही? लक्षवेधीचा फॉर्मॅटच असा आहे की लक्षवेधीला संबंधित मंत्र्यांनी उत्तर दिले. हे तुम्ही लक्षवेधीला अर्धा कन्वर्ट करून टाकलं. अशोक चव्हाणचा प्रश्न असा आहे, 1 मिनिट. प्रश्न असा आहे की आपण ह्या एका लक्षवेधीवरती जवळजवळ 65 मिनिटं चर्चा केली आहे. ऐकून घ्या माझं, ऐकून घ्या. प्रश्नाची व्याप्ती बघून हा विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन मी या विषयात दालनात बैठक घेऊन सगळ्यांचं समाधान होईल अशी बैठक घेण्या संदर्भातला निर्णय जाहीर केला. तसं झाल्यानंतरही सदस्यांनी सांगितलं की आम्हाला आमचं म्हणणं थोडक्यात मांडू दे, म्हणून त्यांना आपण संधी दिली आणि त्यामुळे आता आपण पुढे जायला पाहिजे. मला वाटतं त्याच्या अजून वेळ घालवणं. चला पुढे जाऊया. आता लक्षवेधी क्रमांक 2. माननीय अध्यक्ष महोदय, मी लक्षवेधी 2 वर बोलतोय. लक्षवेधी 2 मिनिटं उत्तरामध्ये उत्तर झाल्यानंतर आपण या ठिकाणी आश्वासन दिलं की आपल्या दालनामध्ये बैठक घेण्यात येईल. त्याच्यानंतर पुन्हा प्रश्नांची मालिका या ठिकाणी सुरू झाली. त्याच्यामध्ये लातूरच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारण्यात आला. आदित्य साहेबांनी या ठिकाणी प्रश्न विचारला. मुंबई, पुणा, त्याच्यानंतर नवी मुंबई, नाशिक, पालघर याच्याकरता पर्यायी 3रं विमानतळ तयार करता येईल का? तर हे पॉलिसी मॅटर आहे. तर माझी विनंती एवढीच असेल की याकरता बैठक घेण्याचं आपण या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. रत्नागिरीच्या बाबतीमध्ये भूसंपादन पूर्ण झालंय. 123 कोटी रुपयाची आपण म्हणल्याप्रमाणे मंजुरी सुद्धा त्याला देण्यात आलेली आहे. आणि नाईट लँडिंगच्या बाबतीमध्ये, अमरावतीच्या बाबतीमध्ये ताईंनी या ठिकाणी जे सांगितलं तर डिसेंबर पर्यंत त्याचं काम पूर्ण होईल, कारण की काम आता सुरू आहे. तर डिसेंबर पर्यंत जी माहिती मला आहे ती माहिती मी आपल्याला सांगतो की डिसेंबर पर्यंत या ठिकाणी काम पूर्ण होणार आहे. काही प्रश्न स्कोप मधले, काही स्कोपच्या बाहेरचे आहे आणि त्याच्याकरता न्याय मिळावा याच्याकरताच उपमुख्यमंत्र्यांनी बैठक लावण्याचं या ठिकाणी पूर्वीच्या उत्तरात पण सांगितलं होतं. चव्हाण साहेबांच्या याच्यावर आपणही आश्वासन दिलं. पण आता त्याच्यावर प्रश्नावर प्रश्न होत असतील तर मला तरी असं वाटतं याच्यावर विस्तृत चर्चा झाली पाहिजे. राज्याच्या कनेक्टिव्हिटीचा, राज्याच्या सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या दालनामध्ये ही बैठक घ्यावी आणि सगळ्या विमानतळांचे प्रश्न सोडवावेत. लक्षवेधी क्रमांक 2. माननीय अध्यक्ष महोदय, लक्षवेधी 2 वर मी बोलतोय. लक्षवेधी क्रमांक 2 वर बोलतोय. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. माननीय अध्यक्ष महोदय, तसं पाहिलं तर पुणे शहर कित्येक वर्ष जुनं शहर आहे आणि या शहरामध्ये हे शहर मोठं होत असताना पुण्यातील वाड्या, वस्त्या आणि उपनगर अशी एकत्र मिळून ही पुणे शहराची वाढ झालेली आहे. ह्या पुणे शहरामध्ये लक्षवेधी झाली की गोरगरीब रिक्षावाले, भांडी घासणारे, फुटपाथवर व्यवसाय करणारे अशा लोकांची छोटी छोटी घरे आहेत. 2 तास आहेत आणि या घरांमध्ये आपल्या पुणे महानगरपालिकेची कर संकलनाची विसंगती असल्यामुळं सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी टॅक्स भरता येत नाही. मी मागच्या आठवड्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या टॅक्स विभागामध्ये विचारणा केली आणि विचारणा केली असताना त्या ठिकाणी 200 कोटीची तूट येते असं मला त्या ठिकाणी उत्तर आलंय. पण तो माझी एक मागणी आहे की मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीतील 500 चौरस मीटर चटई क्षेत्र असलेल्या संधिकांना मालमत्ता कर संपूर्णपणे माफ केलाय. उपाध्यक्ष कुठे? तत्कालीन मुख्यमंत्री साहेबांनी 2021 मध्ये घेतलेले 500 स्क्वेअर फूट आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी नवी मुंबई महानगरपालिका 500 चौरस फूट पर्यंतच्या घरांना मालमत्ता कर माफ करण्यासाठी महानगरपालिकेकडे शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिलेत. 4 वाजता संपूया.
तर माझी विनंती आहे की पुणे महानगरपालिकेचं 10,000 कोटीचं पावसाचं ना बजेट आहे 4 वाजता संपूया ना. आणि 10,000 कोटीचं बजेट असताना आपण 10,000 कोटीचं बजेट असताना नाही, आज आपण पहिली लक्षवेधी सूचना संपू, त्या झाल्यानंतर वेळ उरल्यास आपण बिलं घेऊ. आपण नाहीतरी 293 सोमवारी घ्यायचं ठरवलं, आज वेळ मिळाला तर आपण अजेंडा ऑर्डर ऑफ द डेवर ठेवलाय. सोमवारी 10,000 कोटीचं पुणे महानगरपालिकेचं बजेट आहे आणि या बजेटमध्ये 200 कोटी रुपये जर कमी झाले तर महानगरपालिकेला काय त्याचा फरक पडणार नाही. आपण बघितलं असेल तर महानगरपालिकेमध्ये बजेटमध्ये जी गळती आहे आणि ही गळतीला जर चाप दिला तर पुणेकरांना त्याचा दिलासा मिळेल आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा न्याय मिळेल. आज जे शेतकरी वर्ग असतील, कामगार वर्ग असतील, सर्वसामान्य लोक असतील, आज पुणे शहरामध्ये जी डेव्हलपमेंट चालली आणि त्या ठिकाणी जी घरं दिली जातात, भाडेकरी असतील, झोपडपट्टीतली लोक असतील, म्हाडाची असतील, तर त्या लोकांना येणाऱ्या नवीन काळातला जो टॅक्स असतो हा टॅक्स जास्त प्रमाणात असल्यामुळे त्यांना भरणं अवघड होतंय. माझी या सभागृहाला विनंती आहे की आपण हा प्रस्ताव महानगरपालिकेकडे मागून सरकारी दरबारी त्याची मान्यता द्यावी अशी माझी विनंती आहे. आणि सरकारला परत एकदा विनंती करतो की 500 स्क्वेअर फूट मालमत्ता करामध्ये सूट मिळावी अशी सरकारने आदेश द्यावेत अशी विनंती करतो आणि थांबतो. मान्य सदस्य रवींद्रजी धनगेकर यांनी पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील 500 स्क्वेअर फीटपेक्षा 500 स्क्वेअर फीटपर्यंत असलेल्या घरांचा कर हा मुंबईप्रमाणे रद्द करावा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. परंतु एक वस्तुस्थिती सन्माननीय सदस्यांनी समजून घेतली पाहिजे की पुणे महानगरपालिकेमध्ये एकूण मिळकती ज्या आहेत त्या 14,500 आहेत आणि 14,500 जून 2021 पर्यंतच्या सुमारे 12,50,000 आहेत. नवीन जी 23 गावं याच्यामध्ये इन्क्लूड केलीत महानगरपालिकेमध्ये त्यांच्या मिळकतीची संख्या 2 लाख आहे आणि एकूण वार्षिक उत्पन्न जे आहे कराचं ते 1,700 कोटी रुपये आहे. मुंबई महानगरपालिकेचा आता सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी उल्लेख केला त्या मुंबई महानगरपालिकेचा ऍक्टच वेगळा आहे. एकूण 28 महानगरपालिकांपैकी एक जी महानगरपालिका आहे मुंबई महानगरपालिका ही वेगळ्या ऍक्ट प्रमाणे चालते आणि बाकी 27 महानगरपालिका ज्या आहेत त्या वेगळ्या ऍक्ट प्रमाणे चालतात. आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला आहे की याच्यामध्ये 500 स्क्वेअर फीटापर्यंतच्या घरांना टॅक्सेशन हे आपण रद्द करणार आहोत का, तर त्याच्यामध्ये शासनाने अजून एक निर्णय घेतलेला आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये जेवढ्या मिळकती आहेत म्हणजे 100 स्क्वेअर फीटची असू दे, 500 स्क्वेअर फीटची असू दे, 2,000 स्क्वेअर फीटची असू दे, 5,000 स्क्वेअर फीटची असू दे, या सगळ्या मिळकतींवर 40% सूट देण्याचा निर्णय हा पुणे महानगरपालिकेसाठी घेण्यात आलेला आहे आणि 2023-24 पासून याची अंमलबजावणी होणार आहे. आणि हा 40%ची सूट दिल्यानंतर महानगरपालिकेवर जवळजवळ 400-450 कोटीचा भार येणार आहे. आणि म्हणून ऑलरेडी शासनानं पुणे महानगरपालिकेतल्या सगळ्या मिळकतींवर 40% सूट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सन्माननीय भीमराव तापकीर. हो अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीमध्ये खरं तर मुंबईच्या धर्तीवर पुणे महानगरपालिकेमध्ये राहणाऱ्या 500 स्क्वेअर फूट मिळकतीदार धारकांचं या ठिकाणी मिळकत कर माफ करावा या संदर्भातली ही लक्षवेधी आहे. या लक्षवेधीला अनुसरून खरं तर या ठिकाणी मंत्री महोदय यांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. या उत्तराला अनुसरून या ठिकाणी आपण या लक्षवेधीच्या उत्तरामध्ये सर्वसाधारण कराची रक्कम 500 म्हणजे 25,000पेक्षा कमी असणाऱ्या मिळकतदाराला आपण 10% सूट देतो. त्यामुळं आपलं 21 कोटी आपण या ठिकाणी सवलत दिलेली आहे. त्याचप्रमाणे 40% सवलत दिल्याच्या नंतर त्या मिळकतदारामध्ये
पुणे महानगरपालिकेकडून 350 ते 400 कोटी रुपयाची सवलत देण्यात आलेली आहे. परंतु आपण एक या ठिकाणी केलेलं की रेन हार्वेस्टिंग, त्याचप्रमाणे सोलर सिस्टीम आणि वर्मी कंपोस्टिंग प्रकल्प राबवले. हे प्रकल्प राबवल्याच्या नंतर ते किती प्रमाणात राबवले आणि त्यांना आपण किती सवलत दिली, हा एक माझा प्रश्न राहील. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न माझा असा आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये आता जी 34 गावं या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. खरं तर त्या ठिकाणी त्या 34 गावाला कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा आपण या ठिकाणी पुणे महानगरपालिका देत नाही. त्यामध्ये पाणी असेल, ड्रेनेजची सुविधा असेल, त्याचप्रमाणे आरोग्य कर असेल, हे सर्व आपण कर त्यांना त्या ठिकाणी लावत. जोपर्यंत आपण त्या पुणे महानगरपालिकेच्या सर्व सोयी सुविधा या 34 गावाला देत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आपण त्या मिळकतदाराचा कर माफ करणार का, हा माझा दुसरा प्रश्न. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला की मी मगाशी फक्त 40% मिळकतीवरचा सवलतीबाबत सांगितलं, पण सन्मान्य सदस्यांनी जी माहिती दिली ती खरी आहे की सोलर रेन वॉटर हार्वेस्टिंगला देखील आपण फायदा देतो, त्याच्यावर देखील 10% सवलत देतो. जे त्या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे योजना जी आहे त्याचा फायदा देखील माजी सैनिकांना आपण 5090 माजी सैनिकांना देतो. त्याच्यामध्ये जवळजवळ आपण 4.79 कोटी रुपयाची सवलत देतो. 500 चौरस फुटाच्या खाली एकूण ज्या मिळकती आहेत पुणे महानगरपालिकेच्या ह्या सुमारे 2 लाखापर्यंत आणि त्यांचा जी सवलत आहे ती 85 ते 90 कोटीपर्यंत जाते. सगळ्या बाकीच्या मिळकती जी आहेत त्याची 400 कोटीपर्यंत जाते. सोलारच्या बाबतीमध्ये 8.80 कोटीपर्यंत जाते आणि उरलेल्या ज्या मिळकती आहेत म्हणजे कमर्शियल असतील किंवा अन्य मिळकती असतील त्याच्यावर जी सवलत आहे ती जवळजवळ 21 कोटी रुपयाची आहे. असं आपण जर बघितलं तर 450 ते 500 कोटी रुपयाची सवलत ही आपण ऑलरेडी देण्याचा निर्णय 2023-24 पासून घेतलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट त्यांनी जी सांगितली की जी गावं पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेली आहेत त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काय, तर त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरला देखील पैसे खर्च करण्याचा निर्णय हा पुणे महानगरपालिकेनं आणि शासनाने घेतलेला आहे. पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हे सोडवण्याचा देखील निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि या संदर्भातले काही पुणे महानगरपालिकेचे प्रस्ताव हे शासनाकडे आलेले आहेत. त्या प्रस्तावावर योग्य ती कारवाई लवकरात लवकर केली जाईल. सन्माननीय सदस्य अजय चौधरी. अध्यक्ष महोदय, मुंबईतील 500 चौरस फुटापर्यंतच्या घरांना सदनिकांना मालमत्ता कर माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी घेतला. त्याकरता तमाम मुंबईकरांच्या वतीने मी त्यांना त्यावेळी देखील धन्यवाद देतो. आज या चर्चेच्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, या निर्णयामुळे मुंबईतल्या 16 लाख सदनिका धारकांना मंत्री महोदय फायदा झाला आणि ह्या 500 चौरस फुटाच्या घरांमध्ये राहतात कोण, तर गोरगरीब लोक जे आहेत जे कर्ज काढतात आणि मध्यमवर्गीय लोक ह्या 500 चौरस फुटाच्या सदनिकांमध्ये राहतात. म्हणून हा अत्यंत महत्वाचा असा निर्णय होता. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून माझे सरकारला स्पेसिफिक एका याच्यात विनंती आहे की हा मुंबई महापालिकेमध्ये घेतलेला निर्णय हा महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकेतल्या रहिवाशांना आपण घेऊन मालमत्ता कर माफ करून त्यांना दिलासा देणार का? कारण आपण हजारो कोटी रुपये वेगवेगळ्या स्कीमवरती खर्च करतो, हजारो कोटी रुपये बजेटमध्ये आपण वर्ग करतो वेगवेगळ्या प्रकल्पांकरता आणि असं म्हटलं जाते रोटी, कपडा आणि मकान ही मूलभूत गरजा ह्या सगळ्या रहिवाशांच्या असतात, नागरिकांच्या असतात. त्याच्यातली ही मकानची जी गरज आहे, जर 500 चौरस फुटापर्यंत घरांना मालमत्ता कर माफ झाला तर माणसाला खोल्या विकण्याची आवश्यकता वाटत नाही, गरज लागत नाही. कारण मालमत्ता कराच्या दबावाखाली, ओझ्याखाली माणूस दबून जातो, कुटुंब दबून जाते. म्हणून माझी आपल्याला स्पेसिफिक विनंती आहे सरकारला की महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिकेच्या हद्दीतील लोकांना, रहिवाशांना 500 चौरस फुटापर्यंतच्या मालमत्ता करांना माफ देऊन आपण दिलासा देणार का? सन्माननीय मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय अजय चौधरी साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला ते मगाशीच मी सांगितलं की मुंबई महानगरपालिकेचा ऍक्ट हा वेगळा आहे आणि बाकीच्या महानगरपालिकांचा ऍक्ट आणि आर्थिक परिस्थिती वेगळी आहे. त्याच्यामध्ये नवी मुंबई, ठाणा, पुणा आणि नागपूर या जर महानगरपालिका सोडल्या तर अनेक महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आहे. उदाहरणार्थ आपण परभणी महानगरपालिका घेतली तर त्याची देखील बिकट आहे. अशा अनेक महानगरपालिकेच्या त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही.
जकात बंद झालेली आहे आणि त्याच्यामुळे अशा काही सोर्सेसमधनंच त्याच्यामध्ये आपण त्या महानगरपालिकेचा इन्कम सोर्स क्रिएट करत असतो आणि म्हणून नवी मुंबईला 500 स्क्वेअर फीटापर्यंतच्या घरांचे कर माफ करावे अशा पद्धतीचा एक धोरणात्मक निर्णय हा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्याच्यावर वर्किंग सुरू आहे आणि जर मुंबई महानगरपालिकेमध्ये हे यशस्वी झालं तर तशा पद्धतीचा बाकीच्या 27 महानगरपालिकेमध्ये करावं का हे देखील विचाराधीन असणार आहे. ते सगळे नियम तपासून बघून योग्य ती कारवाई केली जाईल. सन्मान्य सदस्य प्राध्यापक तनपुरे. सर्वप्रथम खरं मी माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेंचा आभार मानेल की 500 स्क्वेअर फुटाचं त्यांच्या महाविकास आघाडीच्या शासनाच्या कालावधीमध्ये मुंबईतल्या सर्व घरांना 500 स्क्वेअर फुटाच्या आतल्या सर्व मालमत्तांना त्यांनी तो प्रॉपर्टी टॅक्स पूर्णपणे माफ केला. त्या आधीच्या सरकारने देखील काही करायचा प्रयत्न केला होता पण काही कंपोनंट फक्त माफ केले होते. पण महाविकास आघाडीच्या शासनाच्या काळामध्ये पूर्ण ऑल कंपोनंट सगळे आपण माफ करून 0 प्रॉपर्टी टॅक्स केला. त्याबद्दल मी माजी मुख्यमंत्र्यांचे तर आभार मानेलच. आणि आता सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की मुंबईची आर्थिक परिस्थिती महानगरपालिकेची चांगली होती तर त्याबद्दल देखील मुंबई महानगरपालिका माननीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या हातामध्ये इतक्या वर्ष कार्यरत असताना जी पारदर्शकपणा महापालिकेने दाखवला, जी काटकसरीने कामं झाली, जी की आर्थिक परिस्थिती चांगली ठेवल्यामुळे हे शक्य झालं हे मंत्री महोदयांनी देखील मान्य केलेलंच आहे. आता इथं पुण्याचा विषयाला मी फक्त एक थोडासा वेगळा विषय त्याच्यामध्ये काढू सांगतो की काही आता सन्माननीय आमदारांनी देखील सांगितलं की काही नवीन गावं जी समाविष्ट झाली त्याच्या टॅक्सबद्दलही काही विधानसभा सदस्यांनी इथं प्रश्न मांडला. तर 2017 साली काही गावं मंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की पुणे महानगरपालिकेच्या बाहेर नाही, टॅक्सचाच विषय आहे, जी हद्दवाढ झाली होती 17 साली आणि त्यावेळेस 11 गावं माझ्या माहितीप्रमाणे पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली होती. त्यांना जो टॅक्स लागू झाला अध्यक्ष महोदय तो चुकीच्या पद्धतीने लागू झालेला आहे. हे महाविकास आघाडीच्या काळामध्ये मी स्वतः राज्यमंत्री असताना त्यावेळेस अधिकाऱ्यांच्या बैठक घेऊन हे निदर्शनास आणलं गेलं होतं की जेव्हा कुठलं एखादी जिल्हा परिषद महानगरपालिकामध्ये जेव्हा नवीन गावं समाविष्ट होतात त्यावेळेस त्यांना टॅक्स कसा लागला पाहिजे की या तारखेपासून आज जर समाविष्ट झालं तर 31 मार्च आणि पुढचा 31 मार्च पर्यंत ग्रामपंचायत लेवलनीच टॅक्स लागला गेला पाहिजे, अशी 2 वर्ष पाहिजे. तर ते पुणे महानगरपालिकेने पाळलेलं चुकवलेलं सूत्र आहे आणि त्यावेळेस बैठक घेऊन ते दुरुस्त करायचा निर्णय देखील झाला. पण नेमकं आपण गुवाहाटीला गेलात त्या काळामध्ये शेवटी आणि आपण गेल्यानंतर सेक्रेटरी पण बहुतेक रजा टाकून गेल्या आणि म्हणून ते इम्प्लिमेंटेशन त्याचं राहून गेलं. तर माझं मंत्री महोदयांना आपल्या मार्फत विनंती आहे की ज्या पद्धतीनं 11 गावातल्या लोकांना चुकीच्या पद्धतीने 1 वर्षाचा अतिरिक्त टॅक्स लागला गेलेला आहे तो आपण जवळपास बैठक घेऊन निर्णय झाला की तो परत त्यांना क्रेडिट करायचा किंवा काय. तर त्यावर महाविकास आघाडी शासनाच्या शेवटी बैठक झाली होती, मी स्वतःच घेतली होती. तर तो अतिरिक्त बर्डन जो अतिरिक्त चुकीच्या पद्धतीने पैसे त्या नवीन समाविष्ट झालेल्या गावातल्या लोकांकडून महानगरपालिकेने गोळा केलेले आहेत ते परत द्यायचा जवळपास निर्णय झाला होता. तर तो माझ्या आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की तात्काळ त्याच्यावरती कारवाई करून त्या सर्व नागरिकांना ते पैसे परत माघारीत किंवा क्रेडिट त्याचं देणार का. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्राजक्तांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला, आता खरं तर याच्यामध्ये गुवाहाटीचा विषय काढायची काही गरज नव्हती. तुम्ही काढला, आता ऐका. सहसा माझ्याकडनं उत्तर देताना कधी राजकारण येत नाही. तुम्ही गुवाहाटीचा मुद्दा काढला म्हणून त्याचं उत्तर देतो. तुम्ही वेळीत जर अजितदादांबरोबर गेला असता तर कॅबिनेट मंत्री झाला असता. त्यामुळे गुवाहाटीचा इथं विषय काढायची काही गरज नव्हती. नाही, ऐका ना, स्कोपच्या बाहेर गुवाहाटीचा विषय काढायची गरज नव्हती. प्राजक्तजी, एक सांगतो, आम्ही सुद्धा 25 वर्ष राजकारणात आहोत. आम्हाला सुद्धा अनेकांच्या जंत्र्या माहिती आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला जर उत्तर देत असताना काही राजकीय बोललो असतो तर गुवाहाटी ठीक आहे, पण आम्ही गुवाहाटीला गेलो हे तुमच्या किती वर्मी लागलंय बघा. आम्ही गुवाहाटीला गेलोय तुमच्या किती वर्मी लागलंय बघा. आणि म्हणून मी सांगतो अध्यक्ष महोदय, मी प्रामाणिकपणानं सन्माननीय सदस्य रवींद्रजी दंगेकरनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला त्यांना मदत करण्याच्या दृष्टीने मी सकारात्मक या ठिकाणी भूमिका मांडतो. त्याच्यामध्ये प्राजक्तांना जर असं वाटत असेल की तुम्ही गुवाहाटीचा विषय काढून तुम्ही जेवढे उरलेला आहात त्याच्यामध्ये तुमचं वलय अजून मोठं होईल तर तुमचा गैरसमज आहे. मी कधीही राजकीय बोलत नाही आणि राजकीय जर बोलायचं झालं तर माझ्याकडे देखील भरपूर आहे. आणि म्हणून मला सन्मान्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलं पाहिजे
की ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की मुंबई महानगरपालिकेचा टॅक्स रद्द केला, मुंबई महानगरपालिकेचा टॅक्स आणि ऍक्ट हे वेगवेगळे आहेत, त्याची अंमलबजावणी आपल्याला बाकी 27 महानगरपालिकेमध्ये करता येत नाही. मी नवी मुंबईचा स्पेसिफिक उल्लेख केला की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी नवी मुंबईच्या बाबतीमध्ये हे धोरण आणण्याचं निश्चित केलेलं आहे आणि नवी मुंबईमध्ये हे धोरण आलं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 27 महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बघून त्याची अंमलबजावणी करता येईल का याच्यावर आम्ही नक्की अभ्यास करू. आम्हाला देखील जनतेबद्दल कळवळा आहे. हेच काय फक्त जनतेचे तारणारे त्याच्यातला भाग नाही, आम्ही देखील आहोत. त्याच्यामुळे जे योग्य निर्णय आहेत ते घेतले जातील आणि महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजींनी जो प्रस्ताव आणला तो कोणी नाकारत नाही, पण त्यावेळी विद्यमान एकनाथ शिंदे साहेब नगरविकास खात्याचे मंत्री होते, याची देखील नोंद घ्यावी. चला शेवटचा प्रश्न घ्या. आता याच्यात हरकत काय राहू शकते? हरकत काय होऊ द्या ना, आता पुढे जायचंय, पुढे जायचंय. काय हस्तक्षेपामुळे नाही, हे रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, टॅक्स टॅक्स संदर्भात बोलत असताना मी या लक्षवेधीद्वारे आपल्या सर्वांना या ठिकाणी निदर्शनात आणलं. माननीय अध्यक्ष महोदय, जरी महापालिकेच्या संदर्भातल्या निधीतला विषय होता तरी त्याला मान्यता ही नगर विकास विभागाची घेणं गरजेचं होतं आणि आमच्या माहितीनुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या विषयावरती चर्चा झाली होती. माननीय तत्कालीन नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी हा विषय मांडलेला होता आणि त्यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या मान्यतेनं नगर विकास विभागाच्या मान्यते मान्य, त्यावेळी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी होते, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले आणि नगर विकास विभागाच्या मान्यतेनंच हा निर्णय झालेला आहे. उद्धव साहेब मुख्यमंत्री होते हे कुणी नाकारत नाही. घ्या पुढे घ्या, बोला. मान्य अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीद्वारे मी आपल्या निदर्शनात आणून देतो की पुणे महानगरपालिकेच्या टॅक्स बद्दल माझे सहकारी मित्र रवींद्र दंगेकर यांनी सर्वांनी जे मुद्दा मांडला त्याला माझं समर्थन आहे आणि आपल्या निदर्शनात आणून देतो की पुणे महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी 4 ऑक्टोबर 2017 रोजी 11 गावं आणि 23 जून 2021 रोजी जवळपास 23 गावे अशी 34 गावं आली आणि जवळजवळ 5 वर्षे उलटून गेली आणि त्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास दिसत नाही. मागच्याच वर्षीच्या टॅक्समध्ये या ठिकाणी लोहगाव सारखं माझ्या भागातलं गाव त्यांनी 150 कोटी रुपयाचा निधी टॅक्सद्वारे भरलेला आहे, पण तिथे आज जाग्यामध्ये रस्ते नाही, लाईट नाही, पाणी नाही, अशा बरंच गैरसोय. मी फक्त या ठिकाणी जेव्हा महापालिका आयुक्त किंवा संबंधित खात्याला भेटलो तर आपल्याकडे निधी उपलब्ध नसल्या कारणाने तिथे विकास कामं करता येत नाही अशा पद्धतीचे उत्तर या ठिकाणी मला महापालिकेकडनं वारंवार मिळालेली आहे. मी या लक्षवेधीद्वारे आपल्या निदर्शनात आणून देतो की पुणे महानगरपालिकेमध्ये थकीत टॅक्स म्हणजे बरेचसे कमर्शियल रेसिडेन्शियल मिळून 8,862 कोटी रुपये ड्यू आहेत आणि ते भरले जात नाही. त्याचं कारण असं आहे की मागच्या काळामध्ये 2 वर्ष कोविड असल्या कारणाने बरेचसे व्यावसायिक असन किंवा कुटुंबातले लोक असे दगावल्यामुळं बऱ्याच जणांना हा टॅक्स भरता आला नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की टॅक्स रूपी जे मुद्दल आहे ती फक्त 3,619 कोटी आहे आणि त्याचा व्याज म्हणजे जिजिया करच म्हणावं लागेल तो जवळजवळ 5,243 कोटी इतका मोठा टॅक्स या ठिकाणी त्या ठिकाणी ड्यू आहे. तर मी आजच्या या लक्षवेधीद्वारे आपल्या सर्वांना सभागृहाला विनंती करतो की मंत्री महोदयांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. पुणे महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा व्यावसायिक आणि रेसिडेन्शियल मध्ये टॅक्स वरतीच बोलतो साहेब, मी एकही शब्द टॅक्स व्यतिरिक्त बोलणार नाही. तर ह्या अभय योजना राबवावी आणि त्यामध्ये जो व्याज आहे त्या व्याज मध्ये 50% आणि 75% सूट जर दिली तर निश्चितपणे मोठ्या प्रमाणावरती म्हणजे जवळपास 6,000 कोटी रुपयाचा निधी अवेलेबल होऊ शकतो. होर्डिंगचं सोडून होर्डिंग पॉलिसी कोर्टामध्ये असल्यामुळं त्याच्यावरती लक्ष न देता तर हे जर 6,000 कोटी जमा आले तर जी महानगरपालिका आज राज्य सरकारला कर्ज रूपी किंवा अनुदान रूपी पैसे मागते 10,000 कोटीची मागणी केलेली आहे की ही गावं डेव्हलप करायच्यात. जर माझी आपल्याला विनंती आहे मंत्री महोदयांना की आपण आपल्या स्तरावरती मीटिंग घेऊन ही जर अभय योजना राबवली 6,000 कोटी जर अवेलेबल झाले तर ह्या गावांचा विकास करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी अवेलेबल होईल. तर स्पेसिफिक प्रश्न की आपण ही योजना राबवणार का? अध्यक्ष महोदय, मगाशीच मी सांगितलं की जी नव्यानं गावं या संपूर्ण महानगरपालिकेमध्ये आलेली आहेत त्याचा देखील विकास करणं, त्याच्या देखील सुविधा देणं
हे महाराष्ट्र शासन म्हणून आमची आणि पुणे महानगरपालिकेची जबाबदारी आहे. आणि सन्माननीय सदस्यांनी जे सांगितले की अशा वेगळ्या पद्धतीची काही स्कीम बनवता येईल का हे तपासून बघितलं जाईल. परंतु महत्त्वाचा मुद्दा जो आहे जो रवींद्रजींनी या ठिकाणी मांडला की 500 पर्यंतच्या स्क्वेअर फीटाच्या घरांना आपण सध्या तरी कुठेही प्रचलित असं धोरण नाही की तो कर माफ करण्याचा. आणि म्हणून मगाशी मी नवी मुंबईचं देखील उदाहरण दिलं. अशा पद्धतीचा प्रस्ताव आला तर आर्थिक बाबी सगळ्या तपासून त्याच्यावर निर्णय घेतला जाईल. चला शेवटचा प्रश्न कांबळेजी आलं उत्तर मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी उत्तर दिलेलं आहे. बराच वेळ झालेला आपल्याला पुढे जावं लागेल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या संदर्भात टॅक्सच्या संदर्भात ज्या 500 स्क्वेअर मीटरच्या ज्या सदनिका आहेत, या सदनिका धारकांना खरं तर महानगरपालिकेच्या माध्यमातून हजारो प्रॉपर्टी अशा आहेत की त्याच्याकडे आता टिंगऱ्यांच्या बोलण्यातून विषय आला की जवळजवळ 7-8 हजार कोटी रुपये थकीत आहे. तो टॅक्स वसूल करण्याची महापालिकेची कुठलीही यंत्रणा नाही किंवा वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या भाड्याने ज्या दिलेल्या आहेत महानगरपालिकेच्या, तो टॅक्स वसूल करून घेण्यात यावा. आणि ह्या ज्या प्रॉपर्टी आमची जी मागणी आहे लोकप्रतिनिधीची की वर्षानुवर्ष जो गोरगरीब जनता आहे ज्यांच्याकडे 500 स्क्वेअर मीटरच्या आतल्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्यांना माननीय मंत्री महोदयांनी सरकारचं लक्ष वेधू इच्छितो की या माध्यमातून आपण किमान ज्या 500 स्क्वेअर फूटच्या ज्या सदनिका आहेत त्यांना आपण करमाफी देणार का? मंत्री महोदय, सन्माननीय सदस्यांनी अनेक लोकांनी हाच मुद्दा मांडलेला आहे. सदस्यांनी मी स्पष्ट याच्यामध्ये सांगितलं की असं कुठेही प्रचलित धोरण नाही. आणि प्राजक्तजींनी जो आता मुद्दा मांडला होता की नवीन गावांचा अन्य सदस्यांनी मांडला होता त्याच्या संदर्भामध्ये अतिरिक्त जे टॅक्सेशन आहे त्याच्या संदर्भातला अहवाल शासन मागून घेईल आणि त्याच्यानंतर योग्य तो निर्णय घेईल. चला शेवटचा प्रश्न विकास ठाकरे नंतर मग आशिष शेलारजी बोलेल आणि आपण पुढे जाऊ. अध्यक्ष महोदय, थोडक्यात प्रश्न मांडा विकासजी. माननीय अध्यक्ष महोदय, मुंबईच्या धर्तीवर 500 चौरस फुटापर्यंत घरांना करमाफ केला होता आणि आताच मंत्री महोदयांनी सांगितलं की ज्या ज्या महानगरपालिकेची आर्थिक स्थिती चांगली असेल त्यामध्ये त्यांनी उल्लेख केला की नागपूर महानगरपालिकेची आर्थिक स्थिती चांगली आहे. तर माझी मागणी आहे की नागपूर शहरातील 500 चौरस फुटावरील जे घर आहे त्यांचा कर माफ करावा. आणि त्यासोबतच नागपूर शहरामध्ये सायबरटेक नावाची एक प्रायव्हेट कंपनी आहे जी टॅक्स असिस्टमेंट करते, घरांना टॅक्स लावते, ती चुकीच्या पद्धतीनं टॅक्स लावते. त्यामुळे लोकांना घरं विकण्याची वेळ आलेली आहे. तर हे काम कोण करत आहे, काय करत आहे याची सरकारमार्फत चौकशी होईल का? आणि मुंबईच्या धर्तीवर जेव्हा तुम्ही सांगितलं की नागपूरची आर्थिक परिस्थिती चांगली आहे महानगरपालिकेची, तर नागपूरलाही समाविष्ट करण्यात येईल का या प्रश्नाचं उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, मी पुन्हा एकदा शेवटचं परत एकदा उत्तर देतो की मुंबई महानगरपालिकेचा ऍक्ट आणि बाकीच्या महानगरपालिकेचा ऍक्ट हा वेगळा आहे. मुंबईसाठी जे धोरण केलं ते अख्ख्या महाराष्ट्रासाठी होऊ शकत नाही. ते तपासून घेऊ. आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलं की ज्या 4-5 महानगरपालिका आहे त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे याचा अर्थ त्यांना 500 स्क्वेअर फीटपर्यंत माफ करावं असं काही म्हटलं नाही. त्यांची परिस्थिती चांगली. आणि परभणीसारख्या ज्या ड वर्ग महानगरपालिका आहेत त्यांचं मी उदाहरण दिलं की यांची आर्थिक परिस्थिती सगळे जर टॅक्सेशन आपण बंद केले तर या महानगरपालिका कशासाठीही विकास कामासाठी मदत करू शकत नाहीत. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की मुंबईचा विषय हा वेगळा आहे, बाकीच्या महानगरपालिकांचा विषय वेगळा आहे. प्रस्ताव नवी मुंबईचा विचारधीन आहे आणि तो झाल्यानंतर प्रत्येक महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बघून योग्य तो निर्णय सरकार घेईल. शेवटचा प्रश्न आशिष शेलारजी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की आर्थिक परिस्थिती बघून निर्णय करण्यात येईल. अतिशय योग्य भूमिका आहे. अ वर्ग महापालिकेमध्ये मुंबई महापालिकेच्या बाबतीत करोनाच्या आधीच 500 स्क्वेअर फूट निवासी हा आपण त्या ठिकाणी प्रॉमिस केला, प्रत्यक्षामध्ये कायदा केला, कार्यान्वित झालं. तरी अजून रोड टॅक्स अन्य टॅक्स वगैरे लावले जातातच, विच इज अ कंपोनंट ऑफ अ प्रॉपर्टी टॅक्स. पण आता मी ते आर्ग्यू करत नाही आहे. जर आर्थिक स्थिती बघून आपण निर्णय करणार असून जी सरकारची भूमिका असेल तर करोनाच्या काळामध्ये आपण सर्व बिल्डरांना विकासकांना 50% प्रीमियममध्ये सूट देऊन 12,000 कोटी रुपये माफ केले. बिल्डरांना 12,000 कोटी रुपये माफ केले मुंबई महानगरपालिकेने. याचा अर्थ अजून खूप काय आहेत. होर्डिंग्स आहे, शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट लायसन्स आहे, दारूची दुकानं आहेत, एक्साईज आहे, पण त्यात मी जात नाही. मी फक्त 12,000 कोटी प्रीमियम माफ केले विकासक मित्रांना अगोदरच्या सरकारने मदत करायला. आता त्याच्यात मी जात नाही. पण
एवढी आर्थिक स्थिती जर मजबूत मुंबई महापालिकेची आहे आणि 12,000 कोटी रुपये आपण सोडणार असू तर 500 फूट नागरिकांना घराचे जसे आपण माफ करतोय तसं 500 फुटापर्यंतची छोटी दुकानं, छोटे न्हावी असतात, कोणी चांभार म्हणून काम करत असतं, कोणी अन्य काही काम करत असतं, लोखंडाचं काम करत असतं, अशा गरीब मध्यमवर्गीय किंवा निम्न मध्यमवर्गीय जे 500 फुटाखालचे दुकानदार आहे त्यांना सुद्धा प्रॉपर्टी टॅक्समध्ये माफ करण्याची भूमिका, कारण 12,000 कोटी तुम्ही माफ केलेच आहात तर याच्यात किती जाणार आहेत? 400-500 कोटी जाणार आहेत. त्या बाबतीत सरकार विचार करणार का व्यावसायिकांसाठी 500 फुटाच्या खाली? सन्मान्य सदस्य आशिषजींनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला तो तपासून बघण्यात येईल, परंतु एक वस्तुस्थिती त्यांनी जी महत्वाची सांगितली की 12,000 कोटी रुपये माफ करण्यात आले. आता 12,000 कोटी रुपये माफ करण्यात जे आलेले आहेत त्याच्यानंतर ते कोणासाठी घेतलेलं धोरण होतं, त्या 500 स्क्वेअर फीटच्या लोकांसाठी घेतलेलं होतं की कोणासाठी घेतलं होतं हे मला माहीत नाही, परंतु 500 स्क्वेअर फीटचा रेट हा कुठेतरी आपण कर रद्द करणार आहोत आणि म्हणून बिल्डर लोकांनी तात्काळ कन्सेशनल रेटमध्ये यावे, पैसे भरावेत आणि मग टॅक्सेशन द्यावेत असे देखील उद्देश असे त्यावेळी काही लोकांनी सांगितलेले होते. आणि म्हणून मला असं वाटतं की 12,000 कोटी रुपये जे माफ केले हा एक अजून एक चिंतनाचा विषय आहे. आज ते माझ्याकडे रेकॉर्ड नाही आहे, काही ऐकायला देखील नाहीत, म्हणून मी आता आशिषजीच फक्त माझं ऐकतील म्हणून याच्यावर मी बोलत नाही. आणि म्हणून मी सांगितलं की त्या 12,000 कोटीवर अजून एक सभागृहामध्ये चर्चा करावी लागेल की ते बिल्डर धार्जिणे धोरण होतं की ते कशासाठी धोरण होतं, याच्यावर फार मोठा गहन अभ्यास करावा लागेल. परंतु सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी 500 स्क्वेअर फीटच्या लहान दुकानांचा जो विषय सांगितलेला आहे तो तपासून बघितला जाईल. चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 3 श्री महेश लांडगे. लक्षवेधी क्रमांक 3 केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, पहिल्या लक्षवेधीला 1.5 तास गेले, नंतरच्या लक्षवेधीला आमच्या पुण्याची लक्षवेधी आली 20 मिनिटात आपण ओळखली. आता आमच्या पिंपरी चिंचवड शहराची लक्षवेधी आहे, तर आपण आता किती वेळ देणार आम्हाला माहिती नाही. आपण प्रश्न मांडा. नाही, प्रश्नच मांडतो साहेब. याच्या अगोदर तुम्ही तासभर बसले असताना आम्ही जसं काही तर दुसरं काय खेळायला आलं असं वाटतंय आम्हाला. अहो आम्ही आमच्या शहरातले प्रश्न मांडायला इथं आलो, आम्हाला पण वेळ दिला पाहिजे ना. अरे प्रश्न मांडा. 2-2, 4-4 तास झाले आलो आम्ही. आपली लक्षवेधी सुरू झालेली आहे. आपण 2 मिनिटं तेच सांगतोय साहेब, तेच सांगतोय मी, तेच सांगतोय अध्यक्ष महोदय, तेच सांगतोय आम्ही. आम्हाला आमच्या मतदारसंघातल्या लोकांनी इथं बाकीच्यांच्या मतदारसंघातले फक्त प्रश्न ऐकण्यासाठी नाही पाठवलं, आमचे पण प्रश्न असतात ते सुद्धा ऐकून घ्यावा या सभागृहाने, अशी आमची इच्छा आहे. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत ज्या लोकांनी प्रामाणिकपणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये टॅक्स भरला त्या लोकांना आता उपयोग कर शुल्क हा आकारण्यात आलेला आहे. 2019ला या संदर्भामधलं धोरण, या संदर्भामधला कायदा त्या ठिकाणी झाला. 2 वर्षानंतर म्हणजे 2019, 2020, 2021, 2022, 2023 इथपर्यंत या लोकांनी प्रामाणिकपणे कर भरला, पण हा उपयोग कर जो आहे, उपभोक्ता जो कर आहे तो कर त्याच्यामध्ये लागून आला नव्हता. 2023ला त्याचा समावेश झाला आणि त्याच्यानंतर हा कर वाढला गेला. जी लोक प्रामाणिकपणे टॅक्स भरतायत, जी लोक प्रामाणिकपणे आपल्या नियमाच्या अधीन राहून सगळ्या नियमामध्ये त्या गृह प्रकल्पामध्ये राबवत आहेत, घनकचरा व्यवस्थापन असेल, STP असेल, सोलर असेल, अन्य काही जे काय महापालिकेचे नियम असतील, राज्य शासनाचे नियम असतील त्याचं पालन करून हे लोक टॅक्स भरतायत. आज त्यांना या कराच्या माध्यमातून त्यांच्यावर हा कर लादला गेलाय. त्याबरोबर काय केलंय या 4 वर्षामध्ये या टॅक्सचा, आता पहिली गोष्ट हा टॅक्स आमच्या महापालिकेमध्ये आहे, ठाण्यामध्ये नाहीये, नव्या मुंबईमध्ये नाहीये, पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये का लावलाय याच्या संदर्भामध्ये शासनाने आम्हाला खुलासा करावा, या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी आम्हाला त्याचं उत्तर द्यावं. दुसरं, 4 वर्ष हा टॅक्स मूळ म्हणजे त्यांच्या टॅक्स पावतीमध्ये, त्यांच्या कर भरण्याच्या पावतीमध्ये या टॅक्सचा उल्लेख नव्हता. त्या लोकांनी तो टॅक्स जो त्यांच्याकडे प्रामाणिकपणे येतो महापालिकेकडनं तो त्यांनी भरला. त्याच्यानंतर आज तो टॅक्स त्याचा समावेश याच्यामध्ये झाला, त्याबरोबर त्याच्या दंडाचा समावेश झाला. 4 वर्ष त्याचा समावेश न झाल्यामुळं त्या लोकांना माहितीच नाही आता टॅक्स कशामुळे आला. आणि तो टॅक्स आता 2023ला त्यांनी लावून पावतीमध्ये दिला, त्या टॅक्सच्या याच्यामध्ये दिला, तर त्याचा दंड लावण्याचा संबंध काय येतो याच्याही संदर्भामध्ये स्पष्टीकरण मंत्री महोदयांनी या निमित्तानं करावं अशी आमची इच्छा आहे. आणि जे लोक पर्यावरणपूरक
जसं आपण आता सांगितलं 40% मुंबईमध्ये आपण काही लोकांना माफ करणार आहोत, 10% काही लोकांना माफ करणार आहोत. माझं शासनाला अशी मागणी आहे की जी लोक आपल्या स्वतःच्या म्हणजे पर्यावरणपूरक ज्या सोसायट्या काम करतात, मग घनकचऱ्यावर असेल, STP असेल, स्वतःचा कचरा स्वतः जिरवून त्यापासून अजून काही निर्मिती करत असेल, तर त्या लोकांना या उपभोग जो टॅक्स आहे उपयोग कर तो का लावलाय याच्या संदर्भामध्ये शासनानं आम्हाला त्या संदर्भामध्ये माहिती द्यावी. आणि अध्यक्षांनी माझी विनंती राहील की हा टॅक्स जो आता 2019 नंतर आमच्या महापालिकेतल्या जे सुशिक्षित वर्ग आहे, आता तुम्हाला सांगायचं झालं तर जवळजवळ यामध्ये 3 लाखापेक्षा जास्त कुटुंब राहतात जी लोक प्रामाणिकपणे टॅक्स भरतात. 3 लाखापेक्षा जास्त कुटुंब राहतात. मग त्या लोकांना सुद्धा याच्यामध्ये राज्य शासनाने जर माफी मागत नाहीत, ते प्रामाणिकपणे जे टॅक्स भरतात ती लोक फक्त एवढंच म्हणता येते की जो हा अधिकचा कर आम्हाला लावलाय तो शासन माफ करणार का. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांच्या उत्तरानंतर परत बोलायची संधी मिळावी. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महेशजींनी मला असं वाटतं की पिंपरी चिंचवडचा या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे आणि बाकीच्या लक्षवेधी भरपूर वेळ चालल्यामुळे ते चिडलेले पण आहे आणि त्यांची पार्श्वभूमी अशी आहे ते पेलवान पण आहेत. त्याच्यामुळे मला मंत्री म्हणून सकारात्मकच उत्तर द्यावं लागेल याची देखील पूर्ण कल्पना आहे. परंतु पहिली लक्षवेधी चालली त्याचा देसाई साहेब त्याची कार्यकक्षाही फार मोठी होती, कारण महाराष्ट्राचे विमानतळाचा तो प्रश्न होता. आणि इथं जे सन्मान्य सदस्यांनी सांगितले की उपयोगकर्ता कर जो आहे त्याचा लेखाशीर्ष हा 1/7/2019 रोजी अंतिम करण्यात आला आणि त्याच्यानंतर उपयोगकर्ता शुल्क ऑक्टोबर 2021 मध्ये त्याला लेखा शीर्षकास मान्यता देण्यात आली. आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की जो काही थकीत टॅक्सचा भार होता 19-20, 20-21, 21-22 आणि 22-23चा तो सध्या 23-24, 24-25, 25-26 आणि 26-27 याच्यावर लोड केला जाणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच पूर्वीचा टॅक्स आणि आताचा टॅक्स ह्याच्यामध्ये जास्त भार तिथल्या नागरिकांना उचलायला लागणार आहे. परंतु एक महत्वाची गोष्ट अशी आहे की या संदर्भातला जो प्रस्ताव आहे तो शासनाकडे आलेला आहे. मला असं वाटतं की 30/6/2023 हा प्रस्ताव शासनाकडे आलेला आहे. शासनाला कळवलेलं आहे महानगरपालिकेनं की महानगरपालिकेचं म्हणणं काय, तिथल्या लोकप्रतिनिधींचं म्हणणं काय, जनतेचं म्हणणं काय, आणि ते सगळे प्रस्ताव हे शासनाकडे आलेले आहेत. लवकरात लवकर शासन त्याच्यावर प्रस्तावाचा आवाका बघून, प्रस्तावामधल्या तरतुदी बघून, नियम आणि आर्थिक भार बघता जो योग्य निर्णय घ्यायचा तो निर्णय नक्की घेईल. बोला महेशजी. मी मंत्री महोदयांना हे विचारू इच्छितो, जर ठाणे महापालिकेमध्ये, नवी मुंबई महापालिकेमध्ये यांच्यामध्ये जर हा टॅक्स नसेल तर आमच्या शहरामधल्या नागरिकांवर का हा टॅक्स तुम्ही लागताय. आणि जे प्रामाणिक टॅक्स भरतायत, आपल्या नियमाच्या अधीन राहून सगळ्या नियमाचं पालन करतायत, महानगरपालिकेमध्ये ते टॅक्स भरतायत, सगळं काही व्यवस्थित करतायत, मग त्यांना हा टॅक्स लावतात कशाला. माझं आपल्याला म्हणणं आहे की आपण हा टॅक्स माफ करणार का, आणि जर करणार असेल तर आज तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये काय निर्णय घेणार याच्या संदर्भात सुद्धा आम्हाला महापालिकेला म्हणजे आपण या ठिकाणी आम्हाला अवगत करावं. अध्यक्ष महोदय, मी स्पष्ट असं सांगितलं की 30/6/2023 सदरू प्रस्ताव महानगरपालिकेकडनं शासनास प्राप्त झालेला आहे. या संदर्भातल्या प्रस्तावाची पूर्ण छाननी करून शासनाचा तो विचार दिन आहे, पण नियम अटी बघून लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घेतला जाईल. आता महापालिका मागं लागली आहे यांच्या त्या टॅक्स भरणाऱ्यांच्या, काय करणार. मग त्याच्या संदर्भामध्ये आपण तर शासनाने त्या पद्धतीचे निर्देश महापालिकेला द्यावेत ना. जर त्या अनुषंगाने जर शासन विचारधीन आहे तर तिथं महापालिकेला कळवावं लागेल की आपण बाबा आतापर्यंत जो टॅक्स आहे 2023 पर्यंतचा तो थांबव, तो तरी त्याच्या संदर्भात तरी शासनाने योग्य डिसिजन आज आम्हाला द्यावं. अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य सदस्यांच्या मागणीप्रमाणे पुन्हा एकदा आश्वस्त करू इच्छितो, या संदर्भातली सविस्तर बैठक महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री स्वतः घेतील आणि बैठक घेईपर्यंत या संपूर्ण कराला स्थगिती दिली जाईल. चला प्रणिती शिंदे. स्कोपच्या बाहेर आहे, पण टॅक्स वसुली सोलापूर महापालिकेबद्दल आहे.
मंत्री महोदय, आपल्याला माहिती आहे की अमृत योजना जी प्रत्येक महापालिकेच्या माध्यमातून राबवली जाते ही केंद्र शासनाची योजना आहे. ड्रेनेज लाईन्स आणि रस्त्यासाठी ही राबवली जाते. पण सोलापूर शहरामध्ये आता महापालिकेने असा निर्णय घेतला आहे की खाजगी नळ नसताना सुद्धा लोकांना पाणीपट्टीचे बिलं येत आहेत. केवळ अमृत योजनेच्या माध्यमातून जी सेंटरची योजना आहे त्याच्यामध्ये असं लिहिण्यात आलं की लोकांकडून ह्या कामासाठी टॅक्स घ्या, पैसे घ्या म्हणून खाजगी नळ नसतानाही महापालिका मनमानी कारभार करून लोकांकडून पाणीपट्टीचं बिल घेते. तर हे आपण ताबडतोब थांबवणार आहात का? सन्मान्य अध्यक्ष महोदय, प्रश्न जरी स्कोपच्या बाहेर असला तरी सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली माहिती खरी मानून याचा सविस्तर तपास केला जाईल, चौकशी केली जाईल. चला, सन्मानित सदस्य जयकुमार गोरे, तुम्ही आता देतो. अध्यक्ष महोदय, मी आत्ताची लक्षवेधी होऊन गेली. अध्यक्ष महोदय, जी लक्षवेधी होऊन गेली त्या लक्षवेधीसाठी मी बटन दाबलं होतं. आता लक्षवेधी पुढची आहे त्यामुळे माझं सन्माननीय वर्षाताई. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांचा पूर्ण अभ्यास आहे आणि मला एक त्यांना प्रश्न विचारायचा आहे. सगळ्यात पहिला प्रश्न विचारायचा आहे की ते उत्तर देत आहेत. त्यांनी मुंबईचा प्रश्न मी त्यांना विचारते की थोडा स्कोपच्या बाहेर आहे पण तुम्ही आता उत्तर देताय म्हणून विचारते. पहिलं तर तुम्ही महानगरपालिकेची स्वायत्ता मानता का, हा माझा पहिला नंबरचा प्रश्न. दुसरा नंबरचा माझा प्रश्न असा आहे की आता मुंबई महानगरपालिकेमध्ये सन्मान्य नगरसेवक नाही आहेत, त्यामुळे आता त्यांचा जो फंड आहे तो होत नाही आहे. त्याचे सगळे अधिकार आता सध्या पालकमंत्र्यांकडे दिलेले आणि त्यांच्या माध्यमातून निधी त्या ठिकाणी खर्च होतोय. हे तुम्हाला वाटतंय का योग्य आहे का? मुंबई महानगरपालिकेच्या स्वायत्तेला धरून ते आहे का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न माझा सगळ्यात महत्वाचा असा आहे की पहिल्यांदा आम्ही बघितलं सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी जाऊन कब्जा घेतला महानगरपालिकेच्या ऑफिसचा. नगरसेवक होते ते माजी झाले म्हणून त्यांची ऑफिसं बंद केली, पार्टीची सगळी ऑफिसं बंद केली आणि आता पालकमंत्र्यांना तुम्ही एका ऑफिसमध्ये कब्जा करण्याचं काम केलंय. त्यामुळे मला आपल्या माध्यमातून ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे की अशा तऱ्हेने, कारण आजपर्यंत कधीच ही परंपरा राहिली नाही मुंबई महानगरपालिकेमध्ये सरकारचा हस्तक्षेपाची एक मर्यादा राहिली, पण दुर्दैवाने आता ते होत आहे. तर तुमचं त्याच्याबद्दल मत काय, असा माझा तिसरा प्रश्न आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, पालकमंत्र्यांच्या कार्यालयाच्या बाबतीमध्ये मगाशी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी मुद्दा मांडलेला होता आणि त्याच्यावर नोंद घेतलेल्याचा रिप्लाय हा स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला होता आणि बाकीच्या बाबतीमध्ये वर्षाताईंनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते तपासून बघितले जातील. चला पुढे जाऊ. लक्षवेधी क्रमांक 9 श्री अभिमन्यू पवार. मंत्री नाही. अरे लाव ना माईक. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 9. अध्यक्ष महोदय, राज्य उत्पादन शुल्क विभागानं टिपिकल उत्तर दिलेलं आहे. हीच लक्षवेधी मी गेल्या वेळेस विधानसभेत मांडली होती, माझं समाधान झालं नाही. त्यावेळेस माननीय मंत्री महोदयांनी माझ्या उपस्थितीमध्ये बैठक घ्यायचं आश्वासन दिलं होतं, ते बैठक होऊ शकली नाही. त्यांनी जी आकडेवारी दिली आहे ती आकडेवारी काय एवढ्या केसेस केल्या तेवढ्या तर एका जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे, जिल्ह्यामध्ये. मंत्र्यांना बोलवा. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या महिलांच्या दृष्टीनं, आमच्या माता भगिनीच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा विषय. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आपल्याकडे आहे की हा जो विषय आहे तर हा विषय एक्साईज डिपार्टमेंट आणि पोलीस खातं हे दोघंही हाताळतात आणि एक्साईजला टार्गेट दिलेलं असतं, एवढं तुम्ही यावर्षी केसेस करा, त्या केसेस केल्या जातात. अध्यक्ष महोदय, टार्गेट ठेवून केसेस करण्यासाठी हे चाललेलं आहे सगळं. यामध्ये सरकार खरंच गंभीर आहे का, हा माझा सवाल या निमित्तानं आहे. अध्यक्ष महोदय, सरकारनं गांभीर्याने विषय घेतले पाहिजे. अध्यक्ष महोदय, एकच विषय, एकच इसम वारंवार तीच ती ऍक्टिव्हिटी करतो आणि ह्याला सोडून दिलं जातं. अध्यक्ष महोदय, काय याच्यामध्ये माझी विनंती आहे, माननीय गृहमंत्री महोदय येथे असू द्या, मी हा विषय माननीय एक्साईज मिनिस्टर आहेत, मी त्यांचा अवमान नाही करायचा, मला त्यांचा सन्मान राखूनच, ते माझ्या साहेबांचे जवळचे मित्र आहेत, माझे मित्र आहेत, तेही असू द्या. मला इथं उपमुख्यमंत्री महोदय किंवा माननीय देवेंद्रजी पाहिजे ह्याच्यासाठी की काही कायद्यामध्ये दुरुस्त्या करायच्या आहेत. मला हे विचारायचं आहे अध्यक्ष महोदय, या निमित्तानं एमपीडीएच्या कक्षेमध्ये महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम आणता येतो का आणला पाहिजे अध्यक्ष महोदय, त्याच्याशिवाय पर्याय नाही. अरे संसार उद्ध्वस्त व्हायला लागले. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, ही लक्षवेधी राखून ठेवावी.
ज्या दिवशी माननीय गृहमंत्री आणि कशी ठेवता येईल राज्य उत्पादन शुल्क मंत्री तुम्ही असतील प्रश्न विचारा हे बघा त्या दिवशी अभिमन्यूजी तुम्ही प्रश्न विचारा मंत्री प्रश्न- महोदय उत्तर देणार आहेत होत नाही आणि जर अरे ऐका, समाधान अध्यक्ष झालं तर महोदय, नाही, अन्य ऐका. आयोजक आहे, पुन्हा अध्यक्ष महोदय त्यावरती चर्चा करता येईल अध्यक्ष महोदय ऐकून घ्या अध्यक्ष महोदय मागच्या अधिवेशनामध्ये हाच विषय मी मांडला होता हेच मंत्री महोदय होते इकडे अजितदादा होते त्यावेळेस अजितदादाने इंटरव्ह्यू केला आमची खडाजंगी झाली बरीच टीव्हीला बातम्या आल्या पेपरला बातम्या आल्या पण मला त्यात पडायचं नाहीये माझं समाधानच नाही अध्यक्ष महोदय माझ्या उपस्थितीमध्ये बैठक घ्यायचं सांगितलं होतं कुठं बैठक झाली काय झाली कारवाई 6 महिन्यामध्ये काय कारवाई केली शासनानं का दारूबंदी तोच विकतो तोच पुढे सुटतो तोच येतो अरे एका गावामध्ये तर एका महिलेनं डेअरिंग करून बिचारी मला सांगितली मी त्याच्यावर ऍक्शन घेतली तर तिला घरात घुसून मारले अध्यक्ष महोदय दारू प्रश्न विचारा विकत प्रश्न विचारच नाही मला राखून ठेवावी लक्षवेधी मंत्री महोदय राखून ठेवा लक्षवेधी या लक्षवेधीचा जर आपण मसुदा पाहिला तर लक्षवेधीच्या बाबतीत त्यांनी माननीय सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार साहेबांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या संदर्भातले सगळे या ठिकाणी मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याने जर संयुक्त लक्षवेधी विचारायची नवीन पद्धत आपल्या मान्यतेने या ठिकाणी जर स्वीकारली असती राज्य उत्पादन शुल्क आणि गृह विभाग तर 2 माननीय मंत्री महोदय उत्तर द्यायला आपण म्हणला तसं या ठिकाणी ते शक्य होतं माझ्या विभागाशी संबंधित लक्षवेधी आहे त्यामुळं मी पूर्ण त्यांच्या सर्व उपप्रश्नांची त्यांच्यासह सन्मान्य सभागृहातल्या इतर सुद्धा मान्यवर सभासदांच्या उपप्रश्नांची उत्तरं देण्याची माझी तयारी आहे मी सर्व आकडेवारी सर्व माहिती या ठिकाणी घेऊन आलेलो आहे एक प्रश्न सन्मान्य अभिमन्यू पवार साहेबांनी विचारला की एक बैठक घेण्याचं मागच्या लक्षवेधीच्या वेळी या ठिकाणी सांगितलेलं होतं मी परत सांगतो आपण प्रोसिडिंग काढून बघा गृह विभागाची आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाची संयुक्त बैठक घेतली जाईल असं मी सांगितलं होतं त्याप्रमाणे सन्मान्य अध्यक्ष महोदय गृह विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग यांची संयुक्त बैठक 11/4/2023 रोजी मी स्वतः घेतलेली आहे मी कधी सभागृहामध्ये असं म्हटलं नव्हतं की सन्मान्य सदस्यांना घेऊन बैठक घेऊ असं मी सांगितलेलं नव्हतं आपण प्रोसिडिंग काढून बघा यावेळी हा अंतर्गत 2 विभागातला प्रश्न आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे तेवढी मॅन पॉवर नाही म्हणून काही गुन्ह्यांच्या तपासामध्ये किंवा काही गुन्हे साबित करण्यामध्ये गृह विभागाची मदत घ्यावी लागती म्हणून मी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली त्याच्यानंतर कॉमन ड्राईव्ह 11/4/2023 बैठकीनंतर उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक आणि पोलिसांचे अधीक्षक यांनी अनेक जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी अभिमन्यूवर प्रेम आहे या ठिकाणी संयुक्त कारवाया सन्मान्य अध्यक्ष महोदय केलेल्या आहेत सन्मान्य सदस्य म्हणाले लक्षवेधीमध्ये की दोषसिद्धीचं प्रमाण सन्मान्य अध्यक्ष महोदय यापूर्वी दोषसिद्धीचं प्रमाण हे 0.42 एवढं या ठिकाणी होतं गेल्या वर्षभरामध्ये 0.42 वरनं आपण 3.11% अरे पण 0.42 वरनं एका वर्षात आपण 3.11% सन्मान्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी कारवाई दोषसिद्धीचं प्रमाण वाढवलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची बाब सन्मान्य अध्यक्ष महोदय होती की आपल्याकडं विधी अधिकाऱ्यांची पदं ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रिक्त होती आपण विधी अधिकाऱ्यांची पदं सुद्धा भरण्याची प्रक्रिया सन्मान्य अध्यक्ष महोदय सुरू केलेली आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय या विभागातल्या खटल्यांचं आणि दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्याच्या अनुषंगानं क्षेत्रीय अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्याकरता विधी सल्लागार 1 आणि विधी अधिकारी 36 अशी एकूण 37 पदं ही भरण्याची प्रक्रिया राज्य उत्पादन शुल्क विभागानं आपली लक्षवेधी मागची आल्यानंतर ही आपण या ठिकाणी सुधारणा त्याच्यामध्ये केलेली आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये जे अवैध मद्य विक्री करतात अवैध मद्याची तस्करी करतात त्यांना कुठेही सोडलं जाणार नाही सन्मान्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी अवैध मद्य वाहतुकीवर मद्य विक्रीवर मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षभरामध्ये आपण या ठिकाणी कारवाई केलेल्या आहेत 21-22 मध्ये आपल्याला 47,000 गुन्हे होते ते आपण 51,000वर नेले आणि या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महाराज 35,054 आरोपी होते ते यावर्षी आपण 43,000वरती नेले आणि गत वर्षी जप्त झालेला माल
144 कोटी रुपयाचा होता. आतापर्यंत तो माल 165 कोटी रुपयाचा आपण जप्त केलेला आहे. या आकडेवारीवरनं नक्की हे सिद्ध होते की अधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करतायत. त्याचबरोबर सन्मान्य अध्यक्ष महोदय, नवीन पद ही राज्य उत्पादन शुल्क विभागामधली भरण्याची 705 पदं ही नवीन पदं भरण्याची प्रक्रिया आपण सुरू केलेली आहे. 5 महिन्यामध्ये ही नवीन पदं सुद्धा या ठिकाणी भरली जातील. अवैध मद्य विक्री, अवैध मद्य तस्करी या सगळ्यांच्या बाबतीत कडक धोरण राज्य उत्पादन शुल्क विभागानं स्वीकारलेलं आहे. सन्माननीय अतुल भातखळकर. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत. माझा मुंबई शहराच्या संबंधातला एक छोटा पण अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. दारूची दुकानं जी अधिकृत असतात ती सर्व वस्त्यांमधनं उशिरापर्यंत चालू राहतात, 11, 12, 1, 2 पर्यंत. आणि त्याच्या विरोधामध्ये स्थानिक नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात कंप्लेंट असतात. मग आम्हाला असं सांगितलं जातं की आधी तक्रार पोलीस स्टेशनला करा, मग पोलीस स्टेशन एक्साईज डिपार्टमेंटला कळवणार, मग त्यांच्याकडनं काही कारवाईच्या संदर्भातली पावलं उचलणार. या संदर्भातला कायदा हा अधिक सुटसुटीत करण्याच्या दिशेने सरकार या संदर्भात काही पावलं उचलणार का? आणि शाळेच्या जवळ दारूची दुकानं आहेत, मंदिराच्या जवळ दारूची दुकानं आहेत, म्हणजे एक्साईज डिपार्टमेंटमध्ये अंतर मोजण्याच्या काही वेगळ्या फुटपट्ट्या असाव्यात. कारण जे आपल्या डोळ्याला दिसतं की शाळेला लागून त्या ठिकाणी दुकान आहेत, ते हे असं म्हणतात की ते अंतरामध्ये येत नाही म्हणून. आणि त्याच्यामुळे या सर्वच याचा एकदा आढावा घेणार का? आणि कायद्यातला हा जो बदल आहे त्या बदल करण्याच्या दृष्टीने, त्यात सुटसुटीतपणा आणण्याच्या दृष्टीने 9 म्हणजे 9ला दारूची दुकानं बंद झाली पाहिजेत, नाहीतर 9 नंतर ती दारूची दुकानं 9 आहे, आम्हाला 9 सांगितलं, मग 10 समजा असेल तर 10च्या नंतर तर ती बंद झाली पाहिजेत. नाहीतर ती अँटी सोशल एलिमेंटची सेंटर होतात. हा आमचा स्वतःचा अनुभव आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य भातखळकर साहेबांनी जे या ठिकाणी सूचना केलेली आहे, रात्री माझ्या माहितीनुसार 10 वाजेपर्यंतची वेळ आहे. 10 नंतर जर अशा पद्धतीचं कुठं मद्य विक्रीचं दुकान उघडं आढळलं तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश आजच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्तांना दिले जातील. पहिल्यांदा असा गुन्हा घडला, दुसऱ्यांदा घडला तर त्याला समज दिली जाईल, तिसऱ्यांदा घडला तर त्याचं लायसन रद्द करण्याची सुद्धा कारवाई केली जाईल. सन्माननीय अभिमन्यू पवार. ग्रामीण भागातल्या सगळ्या आमदारांना भेडसावणारा हा प्रश्न आहे. कधीही आम्ही गेलो कुठल्या गावामध्ये, महिला मंडळी आमच्या भगिनी येतात, दारूबंदीचा विषय करतात. अध्यक्ष महोदय, हे काय छापील उत्तर दिलेले आहेत अधिकाऱ्यांनी, ते त्यांनी वाचलेले आहेत, काय त्यात मला काही रस नाही त्याच्यामध्ये. कडक कारवाई होणार आहे का नाही? अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न काय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम हा आपण MPDAच्या कक्षेमध्ये आणू शकतो का? हा आणावा, माझं असं म्हणणं अध्यक्ष महोदय. 2 फायदे याच्यामध्ये आहेत. एक तर सरकारचा रेव्हेन्यू वाढेल आणि महिला भगिनी आशीर्वाद मिळतील. आपण महिलांना तिकीट अर्ज केलं त्याच्यावर महिला खुश नाहीये, अजून खुश आहेत, पण ज्या खुश कधी होतील, ज्या दिवशी दारूबंदी होईल त्या दिवशी महिला मंडळी खुश होईल. अध्यक्ष महोदय, माझा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, माननीय देवेंद्रजी पण इथं आहेत, माननीय एक्साईज मिनिस्टर पण आहेत. भारतीय दंड संहिता कलम 328 प्रमाणे या हातभट्टीला सुद्धा विषारी रसायन म्हणता येईल का आपल्याला? जर विषारी रसायन आपण म्हणू तर भारतीय दंड संहितेच्या कलम 328 नुसार फूड अँड ड्रग्स कारवाई करेल आणि लगाम बसेल. अध्यक्ष महोदय, एकच आरोपी वारंवार तो गुन्हे करतो, त्याला तुम्ही 1,500-2,000 रुपये दंड करता, तो पुन्हा सुटतो. एक उदाहरण देतो अध्यक्ष महोदय, माझ्या एका गावामध्ये एका भगिनीनं मला सांगितलं की असं झालं म्हणून, दारू विक्री होते. मी त्यावर ऍक्शन घेतली पोलिसाच्या थ्रू. दुसऱ्या दिवशी तिला रात्री घरात घुसून मारले. त्या बिचारीनं पुन्हा केस सुद्धा केली नाही. का तुम्ही आपण महिलांच्या विषयी आपण काय म्हणजे मागच्या 6 महिन्यापूर्वी हा विषय आला होता. माननीय एक्साईज मिनिस्टरने मला उत्तर दिलं होतं की माझ्या उपस्थितीत बैठक लावतो, ती बैठक त्यांनी लावली नाही. आपण हा कायदे कडक करून आणि अध्यक्ष महोदय, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे की 7 वर्षाच्या पर्यंतच्या सगळ्या गुन्ह्यामध्ये आपण जामीन द्यावी असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असल्यामुळे पोलीस त्याचा फायदा घेतात आणि सोडून देतात. माझी विनंती माननीय गृहमंत्री महोदयाकडे आहे आणि एक्साईज मिनिस्टरकडे पण आहे की कमीत कमी 7 वर्ष, जास्तीत जास्त 10 वर्ष सजा व्हावी, कमीत कमी 50,000, जास्तीत जास्त 1 लाख रुपये दंड व्हावा. आणि MPDA मध्ये याला आणता येते का? हे माझे 3 प्रश्न आहेत. थँक्यू. मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, MPDAच्या आपण 11 केसेस मॅक्झिमम यावर्षी केलेल्या आहेत आणि MPDA आपण करताना गृह विभागाची मदत घेत असतो
आणि माननीय गृहमंत्री महोदयाने सुद्धा मागे सगळ्या त्यांच्या विभागाला सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्ताकडनं मी मगाशी म्हटलं तसं पहिला दुसरा अरे ऐका ना, ऐका माझं संपू द्या मग उत्तर आहे का अभिमन्यूजी? उत्तर आहे का? एमपीडीच्या बाबतीत आतापर्यंत सगळ्यात हायएस्ट केसेस या वर्षी आपण केल्या. अधिक सुद्धा जॉईंट ऑपरेशन एसपी पोलीस आणि एसपी राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना निश्चितपणानं जॉईंट ऑपरेशन राबवण्याच्या सूचना दिल्या जातील. कुठंही अवैध मद्य विक्री, हातभट्टीची दारू विक्री अशा पद्धतीनं जर या ठिकाणी आढळलं तर निश्चितपणानं त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार साहेब, जसं पोलीस विभागामध्ये खबऱ्यांचं नेटवर्क आहे तसं या विभागाचा मी पदभार स्वीकारल्यानंतर आमच्या विभागामध्ये सुद्धा खबऱ्यांचं नेटवर्क या ठिकाणी आपण नव्यानं स्थापन करण्याचे तशा पद्धतीनं सगळ्या अधीक्षकांना सूचना दिलेल्या आहेत. आणि अवैध दारू बंद करण्याच्या अनुषंगाने कठोर कारवाई येणाऱ्या काळात राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं केली जाईल. चला, सन्मान्य नाना पटोले. नाही, बरं एक मिनिट, बसा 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 बसा. पवार यांनी जे काही प्रश्न विचारले माननीय मंत्र्यांनी त्याला उत्तर दिलं, पण एक त्यांचा जो प्रश्न आहे की त्यांनी अशी मागणी केली आहे की याच्यामध्ये जी काही शिक्षा होते त्या शिक्षेत वाढ करणार आहेत का. तर या संदर्भात एमपीडीए तर आपण लावतो, आता एमपीडीए लावता येतो, पण शिक्षेमध्ये एनहान्समेंट करणार का अशा प्रकारचा जो प्रश्न आहे हे तपासून बघितलं जाईल आणि त्याची व्यवहार्यता बघून त्या संदर्भात निर्णय घेतला. चला नाना पटोले. अध्यक्ष महाराज, अरे इतके बघा, इतके सर्व अध्यक्ष महाराज एका महत्वपूर्ण विषयावर लक्षवेधी आहे अध्यक्ष महाराज. आणि या लक्षवेधीच्या माध्यमातून अध्यक्ष महाराज खऱ्या अर्थानं आज आपण समाजामध्ये विशेष करून महिलांच्या मध्ये अध्यक्ष महाराज मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहे की आपलं यावर्षी एक्साईज किती आलं, कारण की आपण हा सगळा व्यवसाय करतो रेव्हन्यूसाठी. एक या वर्षाला एक्साईज किती आला, या ज्या फॅक्टरी आहेत ज्याच्यातून दारू निर्मिती होणारे जे कारखाने आहेत तिथूनच एक्साईजची चोरी होते मोठ्या प्रमाणात. हे मोठ्या प्रमाणात तक्रारी येतात. त्या फॅक्टऱ्यांवर आतापर्यंत किती कारवाई केली, काय झालं त्याची एक माहिती आपण दिली पाहिजे. आणि अवैध दारू जी आहे ज्याच्याबद्दलचं अनेकदा तक्रारी या सभागृहातही आल्यात, लोकभावना पण आहेत. परवा मला सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील महिला भेटायला आल्यात. आणि बार्शी असं एक तालुका आहे की बाजूलाच कर्नाटक आहे, बाजूलाच तिकडे म्हणजे त्यांना काही ना महाराष्ट्र ना तिकडे कर्नाटक अशी परिस्थिती आहे. आणि त्या बॉर्डरवर त्या महिला मला सांगत होत्या, मी तिथं गेलो नाही, पण त्या महिला जवळपास 100 महिला त्या बार्शी तालुक्यातून मला भेटायला आल्या होत्या. मी एसपींना फोन केला सोलापूरच्या आणि मी त्यांना सांगितलं, पण त्याच्यानंतर ती कुठली कारवाई होत नाही. आता पोलीस विभाग आणि एक्साईज विभाग, माननीय गृहमंत्री पण इथं आहेत, आपण हे सगळं कामकाज खाली करत असताना हा जो उद्रेक पण आपण सगळ्या आमदारांची जी भूमिका आहे, आखरी जे खालपातळीवर आपण जे पाहतोय की एक्साईज विभाग आणि पोलीस विभाग या दोन विभागामध्ये कुठेही समन्वय नाही. आपली अख्खी शासन म्हणून आपण काम करतो आणि लोकांना न्याय देणं आपली भूमिका आहे. त्यामध्ये या दोन्ही गोष्टीला एक्साईज विभाग आणि पोलीस विभाग यांचं कॉम्बिनेशन कसं केलं जाईल. आणि दुसरं, महाराष्ट्रामध्ये अवैध दारूचे धंदे जे चालतात त्याला ब्रेक लावण्यासाठी, त्याला संपवण्यासाठी शासन कुठल्या पातळीवर कुठलं नियोजन करेल त्याच्या पद्धतीची स्पष्ट भूमिका या सभागृहाला आपण सांगावी. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेबांनी या ठिकाणी या आर्थिक वर्षामध्ये जे मार्चला जे आर्थिक वर्ष संपलं त्याच्यामध्ये किती आपल्याला उत्पन्न मिळालं याचा या ठिकाणी माहिती विचारली. 21,550 कोटी रुपयांचं उत्पन्न आपल्याला या आर्थिक वर्षात मिळालंय. गत आर्थिक वर्षाच्या तुलनेत ते 25% वाढलेलं आहे. ही आपली वस्तुस्थिती आहे. आपण जे सन्मान्य पटोले साहेब म्हटलात की बार्शी, की जे कर्नाटक राज्याशी बॉर्डरला असणारे या ठिकाणी तालुका आहे, त्या ठिकाणी काही अवैध निर्मिती आणि परराज्यातून येणारी बेकायदेशीर दारू, तर या बाबतीत आपण जॉईंट या ठिकाणी ऑपरेशन, आपण जरी म्हटलात पोलिसांचा आणि एक्साईजचा समन्वय नसतो तर तसं नाही. 11/4/2023 जी बैठक मी गृह विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या मान्यतेने घेतली
सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचं याला उचित सहकार्य मिळत आहे. आणि आता आमच्याकडे आतापर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे व्हेकल्सची संख्या कमी होती, परंतु माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आम्हाला विशेष त्याच्यासाठी परवानगी दिली, निधी दिला. आता आम्ही प्रत्येक जिल्ह्याला किंवा प्रत्येक आमच्या युनिटला स्वतंत्र वाहनं उपलब्ध केली. जी काही संख्या कमी आहे ती आम्हाला आता पुरवणीमधनं या ठिकाणी मिळणार आहे. आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं केले, गुन्हे दाखल करण्याचं प्रमाण वाढवलंय. आणि माझ्या एक नवीन कल्पनेनुसार हातभट्टी मुक्त गाव अशा पद्धतीचं एक नवीन योजना आमच्या विभागामार्फत तयार करण्याच्या सूचना मी आमच्या सचिवांना आणि आयुक्तांना दिलेल्या आहेत. लवकरच एक अशा पद्धतीनं जर हातभट्टी मुक्त गाव झालं तर राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत तिथं जनजागृती करणं, अशा अवैध 1, 2, 3 वेळा जर असा गुन्हा करणारा सापडला तर त्याला अगदी तडीपार करणं, MPD करणं, ह्या सगळ्या गोष्टींचा त्या योजनेमध्ये समाविष्ट आहे. लवकरच ती योजना या ठिकाणी तयार करण्याचं काम पूर्ण केलं जाईल. सन्माननीय सदस्य भारती लवेकर, पण मी सांगतोय बघा, हे बघा, ऐका माझं ऐकून घ्या माझं एक मिनिट ऐका. हे बघा, इथं जवळपास 22 हात, हे बघा, अरे ऐकणार की नाही? अरे पण तुम्ही ऐकून घेणार की नाही? ऐकून घ्या. याच्यावर जवळपास 21-22 लोकांचे हात वरती आहे, ऐकून घ्या. आणि आता ऐकून घ्या, सर्वांना तो विषय येतो आहे, सर्वांनी वेळेचे लक्ष द्या. 22 मिनिटं झालेली आहे. भारतीय देतो मी संधी देतो घ्या. बोला भारतीय, पॉइंटेड प्रश्न मांडा, फक्त पॉइंटेड प्रश्न मांडा. हो अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर विषय आहे आणि मी अभिमन्यू पवार यांचे आभार मानते की यांनी भगिनींचा विचार करून या ठिकाणी हा विषय मांडलेला आहे. खरं तर दारूमुळे किती महिलांना त्रास होतो, किती महिलांचे घर उद्ध्वस्त होतात हे आपण सगळे जाणता आणि महिलांनाच बोलू देत नाही तुम्ही. म्हणजे महिलांच्या वरती अत्याचार होतात तिथं महिलांना सांगता आणि त्याच्यावरती तुमची बोलायची स्पर्धा चालते. मांडा. अध्यक्ष महोदय, खरं तर हा दारूबंदीचा जो कायदा आहे हा सामाजिक कायदा आहे आणि खरं बघायला गेलं तर ह्या दारूची जी दुकानं आहेत, मगाशी एका सन्माननीय सदस्यांनी हा विषय मांडला, परंतु ग्रामीण भागात असू दे, शहरी भागात असू दे, दारूमुळे महिलांना अतिशय त्रास होतो. आणि जिथेही दुकानं आहेत त्या दुकानांपासून 50 मीटरच्या अंतर शाळा नसली पाहिजे, म्हणजे शाळेपासून 50 मीटरच्या अंतरापर्यंत ते दुकान नसावं. परंतु माझ्या विधानसभेमध्ये जे दुकान आहे त्या दुकानाच्या बाजूला शाळा आहे आणि ते शाळा 50 मीटरच्या आत येत असून सुद्धा ती त्यात दिसू नये म्हणून एक्साईज डिपार्टमेंट, मी सरळच बोलतेय, एक्साईज डिपार्टमेंटनी त्या ठिकाणी खालच्या कर्मचाऱ्यांनी त्याचं गेट बदलवून ती 50 मीटरच्या कशी बाहेर आहे हे दाखवलं. अध्यक्ष महोदय, हा खरं तर आमचे बावनकुळे साहेब जेव्हा ऊर्जा मंत्री होते आणि ह्या संदर्भातले पण मंत्री होते तेव्हा त्यांनी एक छानपैकी त्यावेळेस कल्पना समोर आणली होती की जर प्रभागामधल्या मतदार असलेल्या 50% महिलांनी मतदान करून जर दारूबंदी आहे असं त्या ठिकाणी मतदान केलं की आम्हाला दारूबंदी हवी आहे, तर ती दारूबंदी लागू केल्या जात होती आणि ते दुकान तिथून हलवण्यात येत होतं. आता इतक्यात हा विषय कमी झालेला आहे, महिलांनी या बाबतीत पुढे यायला हवं. परंतु ज्या दारूची दुकानं जिथं असतात, मग ते शहर असो नाही तर ग्रामीण भाग, समोर दारूची बाटली घेऊन सरळ रस्त्यावरती पडतात, मुंबई असली तरी पडतात, त्या ठिकाणी दारू पितात, घरी जाऊन बायकोला मारतात. आता इथे इतकी दाटीवाटीच्या झोपडपट्ट्या आहेत, त्या ठिकाणी या महिलांनी कसं जगायचं? त्यामुळे हा 50 मीटरचा एक तर विषय आणि कुठं असलं पाहिजे दुकान ह्या बाबतीमध्ये नव्याने काही रचना मुंबई शहरासारख्या ठिकाणी तरी केली जाईल का असा माझा प्रश्न आहे, जेणेकरून भगिनींना जो त्रास होतोय आणि शाळेला जो त्रास होतोय तो दूर होईल. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य नाना पटोले साहेबांचं उत्तर मगाशी मी एका प्रश्नाचं देत होतो, मध्येच हा दुसरा प्रश्न आला. पहिलं त्यांचं उत्तर देतो आणि मग ताई आपल्या प्रश्नाचं उत्तर देतो. सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेब म्हटले की उत्पादन करणारे जे उत्पादक आहेत महाराष्ट्रामधले त्यांच्याकडे उत्पादन करून बाहेर येतानाच तिथं चोरी, म्हणजे तिथं उत्पादन कमी दाखवलं जातं आणि जादा माल बाहेर काढला जातो. अशा पद्धतीनं आपल्या युनिटला प्रत्येक स्वतंत्र अधिकारी आपण नेमलेला आहे. आपले स्वतःच्या अधिकाऱ्यांचा गेट पास असल्याशिवाय असं कुठलंही त्या ठिकाणी बाहेर जात नाही. तरी सुद्धा महाराष्ट्र फ्लाइंग स्क्वॉड असेल, विभागीय फ्लाइंग स्क्वॉड असेल, अशा अधिकाऱ्यांना म्हणजे अशा अचानकपणे तपासण्या करण्याच्या सुद्धा सूचना दिल्या जातील आणि अशा पद्धतीने जर कुठं आढळून आलं तर तिथल्या युनिटच्या अधिकाऱ्याला त्याच्यासाठी जबाबदार धरलं जाईल. अशी कडक कारवाई त्या बाबतीत आपण करू. सन्माननीय सदस्य भारतीताई कवेकरांनी जो या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला
की एक दुकान 50 मीटर दाखवण्यासाठी काहीतरी अंतर बदललं आणि त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं माप घेऊन तिथं ते 50 मीटरच्या आत दाखवलं, तर असं ठिकाण जर आपण मला दिलं कुठल्या ठिकाणी ते घडलेलं आहे तर त्याची संबंधित उप आयुक्तामार्फत त्या विभागाच्या फेर तपासणी केली जाईल, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला लावलं जाईल. व्हिडिओ रेकॉर्डिंग मी स्वतः बघेन आणि जर असं आमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी केलं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावर तातडीनं कारवाई सुद्धा केली जाईल. अभिमन्यू पवार त्यांची लक्षवेधी आहे. एक मिनिट अध्यक्ष त्यांचे महोदय. प्रश्न उद्या. अध्यक्ष महोदय, हा माननीय डीसीएम सरांनी उत्तर दिलं, समाधान थांबा, झालं थांबा, माझं. थांबा. पण एका प्रश्नात आणखी माझे प्रश्न प्रलंबित आहेत. माझे 3 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. माझा मूळ प्रश्न बाजूला राहिलाय. माझा मूळ प्रश्न काय आहे, महाराष्ट्र दारू अधिनियम याला एमपीडीएच्या कक्षेमध्ये आणता येतं का, हा प्रश्न. दुसरा प्रश्न माझा असा आहे, हातबट्टीला सुद्धा आपण पाहतो अध्यक्ष महोदय, देशभरामध्ये अनेक एकदाच 50 लोक दारू पिऊन मरतात, 100 लोक मरतात, आपण बघितलेलं आहे. हे दुर्दैवी घटना आहेत. बिहारमध्ये गेल्या वर्षी घडली होती. तर हे हातबट्टी जी आहे ह्याला विषारी रसायन म्हणता येतं का, म्हणजे भारतीय दंडसंहिता कलम 328 मध्ये याला आणता येतं का, जर आणलं तर आणखी लगाम बसेल. तिसरा माझा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे, जो एसडीएम याच्यामध्ये बंधपत्र घेतो त्याच्याऐवजी एसपी कडे हे द्यावं बंधपत्र घ्यायला, जेणेकरून पोलिस धाक राहील. शेवटी काही झालं तरी पोलिसांना भीतात लोक आणि त्या डेप्टी कलेक्टरला कोणी भेट नाही, काय नाही. त्याच्यामुळे माझी मागणी आहे की बंधपत्र जे आहे आपण कलम 93 बंधपत्र घेतो, एसडीएम घेतात, ते एसपीने घ्यावं असं माझं म्हणणं आहे. त्याने सुप्रीम कोर्टाचा जो निर्देश आहे की 7 वर्षापेक्षा कमी सजेमध्ये जामीन द्यायचा, तर माझी पुन्हा विनंती आहे की त्याची सजा वाढवावी आणि दंड 50,000 लाख रुपये दंड करावा, जेणेकरून ते हिंमत करणार नाही पुन्हा. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार साहेबांचा एमपीडीए वरती खूपच जास्त भर आहे आणि ते चुकीचं आहे असं नाही, बरोबर आहे. परंतु आजपर्यंत पाठीमागचे 2, 3, 4 वर्ष काढून बघा, आपण आत्ता जेवढ्या कारवाया केल्या एवढ्या कारवाया कधी ऐका ना, आता तुमचं शांतपणे मी ऐकत होतो. आतापर्यंत एवढ्या कारवाया झाल्या नव्हत्या. गेल्या वर्षी आपण 11 लोकांना एमपीडी लावला आणि या वर्षी आतापर्यंत या वर्षी 11 पर्यंत 69 प्रस्ताव आपण एमपीडी साठी दाखल केलेले 69 प्रस्ताव आणि अवैध आपण पूर्वी प्रशासनात वरिष्ठ अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. तुमच्याकडनं शिस्तबद्धपणा सभागृहाचा सुद्धा पाळला गेला पाहिजे आणि विशेषतः आपण जिथं होतात तिथं शिस्तबद्धपणाला किती प्राधान्य आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांच्या समोरच तुम्ही असं वर्तन करताय, ते तर माझ्या समोर बसलेले आहेत. आता इकडे गिरीजवान बरोबर साहेब हात मग बरोबर आहे, काकांच्या बरोबर असाल तर मग ते संगतीचा परिणाम आहे. हातबट्टीच्या कारवाईच्या बाबतीत सन्मान्य पवार साहेब 5115 आरोपींना आपण एप्रिल ते जून या 3 महिन्यामध्ये 5115 आरोपींना आपण अटक केलेली आहे. त्यामुळं सन्मान्य अध्यक्ष महोदय, या बाबतीत कुठेही आपण हलगर्जीपणा करत नाही. 700 पदं आपण नवीन भरतो आहे. काही लोकांना या ठिकाणी आपण या नव्यानं नेमणुका दिल्यानंतर ती संख्या वाढेल. आपण वाहनांची पुरेशी उपलब्धता केलेली आहे. हातबट्टी दारू कुठेही महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. या अनुषंगानं धडक मोहीम राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं आणि माननीय फडणवीस साहेबांच्या संमतीनं गृह विभागाच्या मदतीनं संयुक्तपणे महाराष्ट्रामध्ये राबवली जाईल. चला सन्माननीय रोहित पवार. अरे जो क्रम आहे त्या क्रमाप्रमाणे राम सातपुते आपण वारंवार सर्वांनी 22 लोकांनी हात वरती केलेले आहे. सर्वांना संधी मिळू शकत नाही. बघा वेळेचे महत्व आपल्याला बघायचं आहे. चला उपमुख्यमंत्री उत्तर देत आहे ना. अभिमन्यू पवारांनी जी मागणी केली आहे की हातबट्टीची दारू ही विषारी रसायन या संज्ञेत आणता येईल का, योग्य सूचना आहे. जरूर तपासून पाहू आणि कोर्टाचे यापूर्वीचे न्यायनिवाडे या सगळ्याचा अभ्यास करून ते आणता येत असेल तर आणण्याचा प्रयत्न केला जाईल. चला रोहित पवार बोला. अध्यक्ष महोदय, अवैध दारूचा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे आणि खास करून युवा पिढीसाठी महत्वाचा आहे. आम्हाला सुद्धा अनेक वेळा आमच्या मतदारसंघातल्या महिला हा प्रश्न मांडत असतात. माझा फार स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे की एक्साईज डिपार्टमेंटमध्ये ऑन द फील्ड जो आपला स्टाफ असतो त्याची काही रिक्त पदं आहेत का, असतील तर ते किती असतील
आणि जर भरणार असू तर आपण कधी भरणार आहोत असा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, याच्याबरोबरच काही दिवसांपूर्वी अंमली पदार्थाचा विषय मी इथं लक्षवेधीच्या माध्यमातून मांडला होता आणि तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला खूप चांगल्या पद्धतीचं उत्तर दिलं होतं आणि ते उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की एक कंबाईंड टीम बनवली जाईल. म्हणजे पोलीस स्टेशनला तिथं असणारे अधिकारी त्यांना अंमली पदार्थाच्या बाबतीतली जबाबदारी सुद्धा म्हणजे तिथं चाप लावण्याची तिथं दिली जाईल. तर मला होम मिनिस्टर साहेबांना ते इथं आहेत त्यांना असाही प्रश्न इथं करायचा आहे की ज्या पद्धतीने आपण ड्रगच्या बाबतीत विचार करत आहात, आता हातभट्टी आणि हे सगळे त्याच्यामध्ये काही लोकांचे मृत्यू सुद्धा होतात, तर मग तुम्ही त्या सेलमध्ये हे हातभट्टी आणि अशा पद्धतीने अवैध दारू सुद्धा घेणार का? असे 2 स्पेसिफिक प्रश्न इथं आपल्या माध्यमातून मी मंत्री महोदयांना विचारतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य रोहितदादा पवारांनी जो प्रश्न विचारलेला आहे, राज्य लोकसेवा आयोगाच्या कक्षेमध्ये असणारी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागातली 171 पदं रिक्त होती. पैकी 146 पदांना भरतीची विनंती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला केलेली आहे आणि त्या 146 पदांच्या भरतीची प्रक्रिया MPSC मार्फत या ठिकाणी सुरू आहे. आमच्या विभागाअंतर्गत असणारी रिक्त पदांची संख्या 705 आहे आणि या 705च्या 705 जागांची भरती प्रक्रिया याची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे आणि 5 महिन्याच्या आत ज्या कंपनीला आपण ही भरती करण्याचं काम टाटा कन्सल्टन्सीला दिलेलं आहे त्यांनी 5 महिन्यात भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे ही 705 आणि MPSC कडची 146 अशी जवळपास 850 पदं ही येणाऱ्या 5 महिन्यामध्ये भरण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. चला आपण आता पुढे जाऊया. नाही आता नाही, आता पुढे जायचं आहे. आता चला लक्षवेधी क्रमांक 4 लक्षवेधी क्रमांक 4 अरे कमाल आहे, कसं होणार आहे? हे बघा, सर्व सदस्यांनी हे बघा शिस्त पाळली पाहिजे. बघा, लक्षवेधी क्रमांक 4 30 मिनिटापेक्षा अर्धा तासापेक्षा जास्तही लक्षवेधी आता आपण सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि तेच ते प्रश्न येत आहे. ते प्रश्न येत असल्यामुळे उत्तर सविस्तर मिळालेलं आहे. लक्षवेधी क्रमांक 4 राम सातपुते बोला. 2 मिनिटं मंत्री, 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, इतका हे बघा इतक्या सर्वांना हे बघा 40 मिनिटाच्या जवळपास लक्षवेधीला झालेले आहे. बघा ऐका आणि याचे उत्तर उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेले आहे आणि तेच ते प्रश्न रिपीट होत आहे. आता नाही, शेवटचे राम सातपुते बोलणार, आपण अन्य मार्गाने प्रश्न मांडू शकता. अध्यक्ष महोदय, ठीक आहे. अध्यक्ष महोदय, याची तळमळ समजून घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, हजारो नाही तर लाखो कुटुंबाचे त्या ठिकाणी संसार काय त्यांचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. अध्यक्ष महोदय, एकेका तालुक्यामध्ये 200 दारूचे दुकानं त्या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही गेलं, कुठल्याही तालुक्यात जा, त्या ठिकाणी एकेका गावामध्ये हातभट्टी, देशी दारू सगळे दुकानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे माझा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अशा पद्धतीने त्या कुटुंबातल्या मुलाचं शिक्षणाचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, कुटुंब उद्ध्वस्त होतं, त्या ठिकाणी महिलांचे मायमावल्याचे आयुष्य उद्ध्वस्त होतात. मंत्री महोदयांना प्रश्न आहे, आपण 11 आणि 65ची गोष्ट करता. मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, जर त्या ठिकाणी अशा पद्धतीने एखाद्या अधिकाऱ्याच्या ज्युरिडिक्शन मध्ये जर असे बेकायदेशीर दारूचे दुकानं जर आढळले तर त्या अधिकाऱ्याला आपण त्या ठिकाणी निलंबित तात्काळ करणार का? अशा अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आम्ही दाखवू. तर अशा पद्धतीने जर बेकायदेशीर दारूचे दुकानं जर आढळले तर त्या अधिकाऱ्यावर आपण निलंबनाची कारवाई करणार का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आता मगाचपासून 2 किंवा 3 वेळा या प्रश्नाचं उत्तर दिलं की जर अशा पद्धतीनं हातभट्टीची दारू, बेकायदेशीर दारू, परराज्यातली दारू याचं विक्री करणं, याची वाहतूक करणं, याच्या बाबतीत
गृह विभागाचं आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचं जॉईंट ऑपरेशन पूर्ण राज्यामध्ये राबवलं जाईल आणि रिपीटेडली एकदा दोनदा तीनदा जर एखाद्या अधिकाऱ्याच्या कार्यकक्षेमध्ये अशा पद्धतीचे गुन्हे आढळून आले तर तशा पद्धतीच्या गैरकृत्यासाठी त्या अधिकाऱ्याला त्याच्या कामामध्ये कसूरता केली म्हणून त्याला सुद्धा त्या बाबतीतलं कठोर कारवाई त्याच्यावर केली जाईल. चला संजय गुडे देतो. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री इथं बसलेला अध्यक्ष महोदय, आणि म्हणून मी हा फक्त एकच प्रश्न विचारतो, जास्त नाही याच्यात. अध्यक्ष महोदय, सगळं जे डिस्कशन चालू अध्यक्ष महोदय अवैध दारूचं किंवा जास्तीचं फॅक्टरीमधून, नानांनी सांगितलं फॅक्टरीमधून जास्त निघतात, बाहेर विकल्या जातात, ही सत्यस्थिती अध्यक्ष महोदय. जेवढ्या प्रमाणात आपल्या इथं बनते त्यापेक्षा जास्त प्रमाणात विकल्या जाते, एक्साईज शासनाचा डुबतो. आज अध्यक्ष महोदय 12 कोटी जनता असलेल्या या महाराष्ट्रामध्ये 23 ते 24 हजार कोटी कलेक्शन आपलं एक्साईजचं आहे आणि कर्नाटकमध्ये अर्ध पॉप्युलेशन असताना एक्साईज तिथं 40,000 कोटी रुपये मिळतो वर्षाला 22-23चा. आणि म्हणून माझी स्पेसिफिक प्रश्न आहे की कर्नाटक शासनानं ज्याप्रमाणे लेबल सिस्टीम, पेपर बेस लेबल सिस्टीम केली त्यामुळे सगळे प्रश्न मिटतील आणि रेव्हेन्यू दुप्पट वाढेल, ती सिस्टम आपण महाराष्ट्रात तातडीनं अंमलात आणणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य संजय कुटे साहेबांनी अत्यंत उपयुक्त सूचना अशा पद्धतीची केलेली आहे. मी सुद्धा शेजारच्या राज्यांचं अशा पद्धतीनं उत्पन्न कुठल्या उपाययोजनांमुळे वाढलं याचा अभ्यास केलेला आहे. मग उत्तर प्रदेश असेल, दिल्ली असेल, पंजाब असेल, कर्नाटक असेल, त्यांनी होलोग्राम म्हणजे जे या ठिकाणी डुप्लिकेशन होणार नाही आणि डुप्लिकेट दारू आपल्याकडे विक्रीला जी येतील त्याच्यामुळे जो रेव्हेन्यू लॉस आपला होतो, तर या अनुषंगानं माझ्या विभागानं अभ्यास पूर्ण केलेला आहे. मी लवकरच त्याचं सादरीकरण माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे, उपमुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे. माननीय कुटे साहेबांची सूचना एकदम रास्त आहे, त्याच्यावर लवकरात लवकर अंमलबजावणी केली जाईल. चला शेवटचा प्रश्न अमिन पटेल. मंत्री महोदय, माझ्या स्पेसिफिक प्रश्न आहेत. अरे बाबा, गीतांजली सोसायटी, सर्व सविस्तर गीतांजली सोसायटी मुंबई सेंट्रल, गीतांजली सोसायटी मुंबई सेंट्रल मुंबादेवी मतदारसंघामध्ये एक नॉन कमर्शियल ठिकाणावर दारूची दुकान आहे, ललित बार म्हणून. सोसायटीच्या लोकांवर त्रास होतात, तिकडे जे आमची माँ बहिणी जाती त्यांना लई त्रास होतात, त्यांनाकडे कोई लायसन नाही, ते दारूची दुकान बार तिकडे चालू आहेत. तुम्ही ह्याच्यावर कारवाई करणार का? ताबडतोब ते बंद करणार का? गीतांजली सोसायटी ललित बार. सन्मान्य सदस्य अमीन पटेल साहेबांनी ज्या ठिकाणाचा उल्लेख केला ते जर लिखित स्वरूपामध्ये आपण माझ्याकडे दिलं तर निश्चितपणानं तपासून घेतलं जाईल आणि बेकायदेशीर असेल तर त्याच्यावर लवकरात लवकर तातडीनं कारवाई केली जाईल. चला पुढे जाऊया. चला नाही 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 गेला आपल्या या संदर्भात हे बघा या संदर्भात जर आपल्याला अजून काही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपामध्ये मंत्री महोदयाकडे द्या, याचं सर्व मंत्री महोदय याची दखल घेतील. सर्व श्री गोवर्धन शर्मा 27 दिवस, श्री नवाब मलिक 27 दिवस, श्री हितेंद्र ठाकूर 15 दिवस, विधानसभा सन 2022 चे चौथे हिवाळी अधिवेशन ते सन 2023 चे पहिले अर्थसंकल्प अधिवेशन या कालावधीतील रजेचे अर्ज प्राप्त झाले आहेत. उपरोक्त सन्माननीय सदस्यांनी विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित राहिल्याबाबत रजेच्या अर्जात नमूद केलेली कारणे विहित निकषांची पूर्तता करीत आहेत. आता उपरोक्त सर्व सदस्यांना उक्त कालावधीत विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित राहण्याची अनुमती देण्याचा प्रस्ताव माननीय अध्यक्ष महोदयांच्या निर्देशानुसार मी सभागृहासमोर मांडतो. विधानसभा सदस्य अनुपस्थिती समिती गठीत करण्याची प्रक्रिया. विधानसभा सदस्याच्या अनुपस्थितीबाबत सर्व श्री गोवर्धन शर्मा 27 दिवस, श्री नवाब मलिक 27 दिवस, श्री हितेंद्र ठाकूर 15 दिवस यांचे सन 2022 चे चौथे हिवाळी अधिवेशन ते सन 2023 चे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन या कालावधीमध्ये विधानसभेच्या बैठकांना उपस्थित राहण्याची अनुमती देण्यात यावी. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
नाही म्हणावे. लोखंडे साहेब ही माझ्या विधानसभेत राहते, म्हणजे माहेर आहे तिचं, आणि अतिशय गरीब परिस्थितीतली ही बाई आहे. एक दिवसाचं बाळ आहे साहेब तिचं, आणि सकाळी 8 ते 9 वाजता डॉक्टर मासुमा मर्चंट यांनी त्यांना काही इंजेक्शन सांगितली. नातेवाईकांना सांगितलं तिला व्हेंटिलेटरवर टाकायचंय, आणि तिला व्हेंटिलेटरवर पाठवत असताना नंतर डिक्लेअर केलं की तिची डेथ झाली. पायधुनी पोलीस स्टेशननी ही तक्रार घेतली नाही. मला माहिती आहे फॉरेन्सिकचा रिपोर्ट येईपर्यंत आपण त्यांच्यावर कारवाई करू शकत नाही, पण FRI घ्यायला कुठली हरकत होती? त्यामुळे या 2 वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि पोलीस निरीक्षकांची जी नावं कोट केलीत, मी मंत्री महोदयांना प्रश्न विचारू इच्छिते की त्यांचं निलंबन होणार का? अध्यक्ष महोदय, याच अनुषंगाने या निवेदनात मला उत्तर मिळालंय की 5 तारखेला अशीच एक केस याच नूर हॉस्पिटलबद्दलची अनेक केस या तोंडी आमच्याकडे तक्रार येतात, पण लेकी साहेब ही पायधुनी पोलीस स्टेशनची तक्रार आहे की एक महिला जिची डिलिव्हरी होते C सेक्शननी 9 तारखेला 9/6/2023 रात्री 8 वाजता साहेब तिचं कुठलंही नवऱ्याचं कन्सर्न न घेता C सेक्शन केलं गेलं. त्याच्यानंतर तिचा अधिकार आहे की तिने जन्म दिलेलं बाळ हे मुलगा आहे की मुलगी आहे हे तिला सांगितलं नाही, मूल कुठे आहे हेही सांगितलं नाही. त्या बाळाची चौकशी केल्यानंतर डॉक्टर सना नावाची जी त्या हॉस्पिटलमधली डॉक्टर आहे तिने सांगितलं हे बाळ गेलेलं आहे. नंतर त्याच हॉस्पिटलमधले डॉक्टर फैजान बोहरा ह्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं डॉक्टर सनाकडे लक्ष देऊ नका. वैद्यकीय क्षेत्रामध्ये अशा पद्धतीनं डॉक्टर एकमेकांवर कमेंट करतात ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि त्याच्यानंतर तिला 12 वाजता सांगितलं गेलं की तुझं बाळ गेलेलं आहे, आणि 4 वाजता तो मृतदेह तिच्या हातात दिला गेला. साहेब ही 5 तारखेची कंप्लेंट ऑलरेडी असताना आणि ही नंतरची 10 तारखेची कंप्लेंट त्यांनी भायखळा पोलीस स्टेशनला पाठवली. लक्षवेधी लावल्यानंतर पायधुनी पोलीस स्टेशननी ती कंप्लेंट घेतली आहे. आणि आता साहेब पायधुनी पोलीस स्टेशननी तिच्या भावाला एक पत्र पाठवलंय की हे सगळं अशा पद्धतीनं फॉरेन्सिकचे सगळे रिपोर्ट आल्यानंतर ही कारवाई केली जाईल किंवा त्याची चौकशी केली जाईल. मला असं वाटतं लक्षवेधी लावाव्याच पाहिजेत का की या सगळ्या प्रश्नांसाठी पोलीस प्रशासनाने, मी म्हणत नाही मुंबई पोलिसांचा मी भयंकर आदर करते, पण काही ठिकाणी काही अपवाद असतात आणि हे अपवादच त्या प्रशासनाला बदनाम करायला. प्रश्न विचारा. मला हेच विचारायचं आहे की त्या हॉस्पिटलवर कुठली कारवाई होणार आहे आणि हे 2 पोलीस निलंबित होणार का? धन्यवाद. माननीय उपमुख्यमंत्री. सन्मान्य यामिनीताई जाधव यांनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे, जी माहिती माझ्याकडे आली होती ती अशी होती की पहिल्यांदा यांनी 9/7/23 रोजी त्यांच्या बंधूने भायखळा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आणि नंतर हे पायधुनीमध्ये येत असल्यामुळे 10 तारखेला ते पायधुनीला ती केस ट्रान्सफर केली. पण तथापि सदस्य एखादी गोष्ट सांगतात ती सत्य आपण समजतो, त्यामुळे त्यांनी अशी माहिती सभागृहात दिली आहे की ऑलरेडी त्यांनी पायधुनीला ते गेले होते, पण तिथे तक्रार दाखल न झाल्यामुळे त्यांनी भायखळाला येऊन तक्रार दाखल केली. त्यांनी सांगितलेलं आहे ते सत्य म्हणून त्याची चौकशी केली जाईल की अशा प्रकारे पोलिसांनी तक्रार घ्यायला नकार दिला का, दिला असेल तर नक्की त्यांच्या संदर्भातली कारवाई केली जाईल. दुसरा विषय असा आहे की ही जी प्रत्यक्ष घटना झाली या घटनेनंतर याची चौकशी सुरू आहे आणि आपल्याला पहिल्यांदा मेडिकल नेग्लिजन्स आहे की नाही या संदर्भात असर्टन करावं लागतं. मेडिकल नेग्लिजन्स आहे
किंवा नाही या संदर्भात ते प्रमाणित करण्याच्या संदर्भात आपल्या राज्यामध्ये आपण विशेषतः मुंबईमध्ये जे मध्ये अशी एक कमिटी तयार केली आहे, कारण आपल्याला ती नोटिफाय करावी लागते. अशी नोटिफाईड कमिटी, एक्सपर्ट कमिटी ही जेच्या अंतर्गत आहे. जेच्या एक्सपर्ट कमिटीकडे हे सगळं प्रकरण आपण पाठवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पोस्टमॉर्टम झाला, विसेरा प्रिझर्व केला आहे. त्यामुळे जो काही घटनाक्रम ताईंनी सांगितलेला तो घटनाक्रम आणि त्यावेळी देण्यात आलेली जी काही औषधं वगैरे आहेत, या सगळ्या गोष्टी योग्य होत्या की नाही ही एक्सपर्ट कमिटी त्याचा विचार करेल. आणि मग त्यात कुठे कमतरता राहिली असेल तर ती मेडिकल नेग्लिजन्सची केस होईल. तोपर्यंत ही जी केस आहे ही आकस्मिक मृत्यूची केस असेल. परंतु एकदा जर त्यांनी असं सांगितलं की याच्यामध्ये काही नेग्लिजन्स आहे तर मग मेडिकल नेग्लिजन्सचे सेक्शन लागून त्या संदर्भातली कारवाई होईल. या संदर्भात उपचाराची सगळी कागदपत्र, तिथलं CCTVचं फुटेज हे सगळं एकत्रित करून आता जेच्या एक्सपर्ट कमिटीला दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं विसेरा प्रिझर्व केला, त्याचे देखील काही रिपोर्ट जे आहेत ते रिपोर्ट आल्यानंतर त्या प्रकारचं त्या ठिकाणी काम होईल. दुसरी ज्या घटनेचा या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे तर ही घटना खरं म्हणजे ते जे मूल आहे हे मूल 9/6ला दगावलं होतं, पण कंप्लेंट जवळपास 1 महिन्यानंतर करण्यात आली आहे. 5/7ला ती कंप्लेंट करण्यात आलेली आहे. तथापि ही तक्रार नोंदवून घेण्यात आली आहे. आणि प्राथमिक ज्यावेळेस, कारण शेवटी सोनोग्राफी वगैरे होते त्यामुळे त्यातल्या काही गोष्टी प्रिझर्व केलेल्या असतात, प्राथमिक चौकशीत असं लक्षात येत आहे की ही जी काही नाळ असते ज्याला आपण अम्बिलिकल कॉर्ड म्हणतो, ही त्या गर्भाशयामध्ये असताना त्या बालकाच्या गळ्यामध्ये ती गुरफटली गेली. आणि हे बरेचदा होतं. ती गुरफटल्यामुळे ते जे काही हे असतं अर्भक, त्या कारण तिथनं जे काही जगण्याकरता श्वास किंवा ज्या गोष्टी लागतात त्या अम्बिलिकल कॉर्डमधनं जात असतात, तर ती गुंडाळली गेल्यामुळे त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे असं प्राथमिक त्याच्या अहवालामध्ये लक्षात येत आहे. तथापि अद्याप ही काही फायनल कन्क्लुजन याचं काढलेलं नाही. याही प्रकरणाची चौकशी चाललेली आहे. आणि जी काही मागणी त्यांनी केली की याच्यामध्ये हॉस्पिटलची काही चूक आहे का, तर ही आता या दोन्ही चौकशीमध्ये ही तपासून पाहण्यात येईल की डॉक्टरची चूक आहे की हॉस्पिटलमध्येच काहीतरी त्या ठिकाणी चुकीची कारवाई चाललेली आहे, हे देखील तपासून पाहण्यात येईल. चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 5 श्री दादाराव खिचे. अध्यक्ष महोदय, अप्पर वर्धा लक्षवेधी क्रमांक 5 2 लक्षवेधी होते वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून अप्पर वर्धा आणि लोअर वर्धा या प्रकल्पाच्या अतिविसर्गामुळे, महापुरामुळे व बॅकवॉटरमुळे जो बाधित होणारा आमचा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहे या संदर्भात अनेक आंदोलन झाले, आत्महत्या करण्यापर्यंतचे प्रसंग उद्भवलेत, रस्ता रोको झालेत. असे आंदोलन झाले असताना सुद्धा अनेक वर्षापासून आज तागायत आजपर्यंत हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न याकडे शासनानं दुर्लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं गेलं. आता सध्या या सभागृहामध्ये या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, तात्कालीन मुख्यमंत्री असताना सुद्धा हा प्रश्न त्यांच्या पुढे आलात. आज प्रकल्पग्रस्तांच्या बद्दलची भावना त्यांची चांगली आहे. हा प्रश्न निश्चितपणानं सुटेल अशी मला ख्याती आहे. म्हणूनच ही लक्षवेधी त्यांच्या नजरेसमोर यावीत आणि लोअर वर्धा प्रकल्प आणि अप्पर वर्धा प्रकल्पाच्या ह्या मागण्या पूर्णत्वास जाण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं आहेत. आज अप्पर वर्धा आणि लोअर वर्धा प्रकल्प हे माझ्या मतदारसंघामध्ये असतानाच 15 वर्षापासून ही सतत मागणी आहेत. 100% जेव्हा लोअर वर्धा प्रकल्प, अप्पर वर्धा प्रकल्प भरला जातो त्यावेळेस त्या किनाऱ्यावर राहणारा, वर्धा नदी किनाऱ्यावर राहणारा जो शेतकरी आहे, मग अमरावती जिल्ह्यातील शिंबोरा असो, येवती असो, भामोरा असो, की वर्धा जिल्ह्यातील बेलोरा असो, खंबीत असो, गोदावरी, टेकोळा, आर्वी तालुक्यातील रोहना, दह्यापूर, सायखेळा अशी गावे नियमित या प्रकल्पाच्या माध्यमातून निश्चितपणानं जेव्हा पावसाळा येतो, प्रश्न विचारा दादाराव. पाण्यानं पूर्ण शेती, नदी किनाऱ्यावर शेती उद्ध्वस्त होते आणि शेतकरी आर्थिक अडचणीत सापडतो. ही अनेक वर्षापासूनची परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या माध्यमातून तेथील शेतकऱ्यांना
खरा न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं एक तर संपादन, जे बाधित शेती आहेत त्याचं संपादन होणं गरजेचं आहे, तरच हा प्रश्न निकाली निघू शकतो. तसंच राजापूर आणि देऊरवाडा हे लोअर वर्धा प्रकल्पाच्या अगदी वर्धा नदीच्या किनाऱ्यावर असल्यामुळे सतत काही गावं, काही घरं हलवल्या जावं लागतात. देऊरवाड्याच्या अगदी किनाऱ्यावर ही गावे, निंबोली, जसं राजापूर देऊरवाडा गाव आहे, या गावामध्ये सतत 50-60 घरं वेगळ्या ठिकाणी हलवावं लागते. त्या 50-60 घराचं सुद्धा देऊरवाडा आणि राजापूरचे त्या घराचं पुनर्वसन होण्याची गरज आहे, तरच हा प्रश्न अगदी निकाली लागू शकते. माझी विनंती आहे की जे हे गावं या ठिकाणी दर्शविल्या गेलेल्या आहेत, शिंबोरा, भांबोरा, बेलोरा, खंबित, गोदावरी, टेकोळा आणि रोहना, दयापूर, सायकडा या गावातील जे बाधित शेतकऱ्यांची शेती होतात, नेहमी उद्ध्वस्त होतात, तो शेतकरी एकंदरीत आर्थिक विवंचनेमध्ये सापडतो आहे. एक दाणा सुद्धा शेतीचा पिकवल्यानंतर तो घरापर्यंत येऊ शकत नाही. म्हणून या शेतकऱ्यांची जे विवंचना आहे, ते विवंचना जर पूर्ण करायची आहे तर या शेतकऱ्यांचं शेतींचं संपादन, भूसंपादन करणं गरजेचं आहे, तरच तो शेतकरी आपली पुढील उपजीविका व्यवस्थितपणे सामोरू शकते. म्हणून माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की या गावातील शेतकऱ्यांचं पुनर्वसन, भूसंपादन करणार काय, आणि जे बाधित गावं नेहमी होतात, राजापूर, देऊरवाडा, बॅकवॉटरनी, त्या गावाचं 50-60 घरं जे नेहमी हलवावं लागते, त्यांचं पुनर्वसन होणार का, हे माझे 2 प्रश्न आहेत. धन्यवाद. सन्माननीय मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य दादाराव केचेंनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, अप्पर वर्धाच्या संदर्भात शिंबोरा, भांबोरा, येवती असे काही ही जी गावं आहेत, मुळामध्ये जेव्हा वर्धा नदीमध्ये पूर्ण प्रवाहाने पाणी जात असतं, त्यावेळी जो खेकरा नाला आहे तिथनं येणारं पाणी आणि पिवळी नाला असे दोन्ही पाणी एकत्रितपणे ज्या ठिकाणी मिळतात, त्या ठिकाणी वर्धा नदीचं पाणी हे फुल फोर्सने जात असतं. त्यामुळे ते पाणी त्या ठिकाणी जाण्याकरता एक अडवणूक तयार होते आणि त्यातनं काही बॅकवॉटर हे निश्चितपणे तयार होत असतं. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर एकूण मागील वर्षीचा विचार केला तर अशा प्रकारे ज्यांचं नुकसान झालेलं आहे, अशा 30 लोकांनी नुकसान भरपाई मागितलेली आहे आणि त्यांना नुकसान भरपाई आपण दिलेली आहे. अप्पर वर्धा आणि लोअर वर्धा यामध्ये ही जी काही गावं आपण कोट केलेली आहेत दादाराव, या गावांमध्ये काही ठिकाणी ही वस्तुस्थिती आहे की गेल्या काळामध्ये पाणी गेलेलं आहे आणि काही शेतीचं नुकसान झालंय. जेव्हा जेव्हा शेतीचं नुकसान होतं त्यावेळी आपण त्या ठिकाणी मदतही करतो. मात्र त्याचवेळी अनेक ठिकाणून ही मागणी येत असते की वारंवार अशा प्रकारचं आमचं नुकसान होतं आणि म्हणून तुम्ही आमची जमीन अधिग्रहित करा. आता या संदर्भात आपण 2 शासन निर्णय निर्गमित केले आहेत. एक आपला 21/9/2012 आणि दुसरा सुधारित शासन निर्णय 17 फेब्रुवारी 2021 आहे. या शासन निर्णयामध्ये सविस्तरपणे आपण जे काही अपेक्षित केलेलं होतं क्षेत्र, बुडीत क्षेत्राच्या अपेक्षित क्षेत्रापेक्षा जे अधिकचं क्षेत्र समजा बुडीतमध्ये जातं, असं जर काही क्षेत्र असेल तर ते क्षेत्र ॲसर्टन करण्याच्या संदर्भातल्या काही अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या आपण या दोन्ही GR मध्ये सांगितलेल्या आहेत. उदाहरणादाखल गेल्या समजा जुना प्रकल्प असेल तर 25 वर्षात किती वर्ष हे बुडीत गेलं, किंवा गेल्या 10 वर्षामध्ये हे किती वेळा बुडीत क्षेत्रामध्ये गेलं. आता याच्यातल्या काही गावांमध्ये पाणी हे धरणाचं गेलेलं नाही, ते अतिवृष्टीचं गेलेलं आहे. त्यामुळे आपण जी मागणी केली आहे, तर मी आज आपल्याला एवढंच आश्वस्त करू इच्छितो की दादाराव, ह्या दोन्ही जे GR आहेत, या GRच्या निकषाप्रमाणे या सगळ्या गावातल्या बुडीत जमिनीची तपासणी केली जाईल आणि त्यातल्या या GR मध्ये जी गावं किंवा ज्या जमिनी बसतायत त्या जमिनी अधिग्रहित केल्या जातील. ज्या बसत नाहीत त्यांना समजा काही ठिकाणी आमच्या असं लक्षात आलं आहे की 5 वर्षातनं एकदा पाणी गेलेलं आहे, त्या ठिकाणी मात्र आपण कम्पेन्सेशन देऊ. मात्र जिथे सातत्याने जमिनी बुडतायत आणि या दोन्ही GRच्या निकषात ते बसतायत, त्याचं अधिग्रहणाचं काम केलं जाईल. चला पुढे जाऊ. आज
महत्वपूर्ण लक्षवेधी दादा केचींनी आणली या ठिकाणी अध्यक्ष महाराज, आणि एक सकारात्मक उत्तर माननीय उपमुख्यमंत्री मोदी या ठिकाणी देतात आहे. अध्यक्ष महाराज, हे पॉलिसी डिसिजन आहे. ऍक्च्युली आपल्या राज्यामध्ये अनेक प्रकल्प आपण अनेक वर्षापासून बांधतो आहे, आणि त्या प्रकल्पामुळे परिस्थिती अशी झाली की आजची किंमत आणि त्यावेळची किंमत, त्यावेळेस जमिनी अधिग्रहण केलेल्या नव्हत्या, शेतकऱ्यांनी जमीन दिल्या नव्हत्या, पण त्याला आपण त्या काळातले दाखवतोय आणि अनेक ठिकाणी प्रकल्पाला अडचणी आलेल्या आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण आजच्या दरात या लोकांच्या जमिनी सुटल्या नाहीत त्याला देणार काय? की कोर्टात गेलं तर कोर्टात त्यांना अनेक वर्ष न्याय मिळत नाही आणि मग प्रकल्प आपला लांबतोय. प्रकल्पाच्या किमती वाढतात पण शेतकऱ्यांच्या जमिनीच्या किमती वाढत नाही, हे आपल्याला वस्तुस्थिती सगळ्यांना माहिती आहे. दुसरं, आपण जेव्हा त्या शेतकऱ्याच्या जमिनी घेतो ताब्यात तर त्याच्यातल्या काही चिरोट्या त्याचा छोटा छोटा भाग सुटतो आणि मग तेवढ्याच जमिनी तो शेती करू शकत नाही, ते त्याची वेस्ट जाते. मग त्याही जमिनीचा पैसा आपण देणार का, हा एक प्रश्न आहे. कारण का हे पॉलिसी डिसिजन आहे आणि आपण ते करणार, आपण सकारात्मक, आपल्याला सगळ्या परिस्थितीची जाणीव आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न असा आहे की पुनर्वसनाचा उल्लेख दादा केचींनी केला. आता अनेक धरणाच्या काठी, जसं मी गोसेखुर्दच्या धरणाच्या काठी मी मागच्या काळात विधानसभा अध्यक्ष असताना त्यावेळी एक सूचना दिली होती की दलदल वाढली त्या गोसेखुर्दच्या, आणि त्याच्यामुळे गावच जमिनीमध्ये घुसायला निघालेला आहे. मोठे क्रॅक केला, नवीन घरं बांधली की जुनी घराला सगळं क्रॅक आलेलं आहे. मग अशी गावं आयडेंटिफाय केले पाहिजेत आणि मग पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातलं प्लॅनिंग व्हायला पाहिजे. पण उद्या गाव आतमध्ये घुसलं, जसं कालची घटना रायगडमध्ये झाली आणि नंतर आपण बोंबाबोंब करू, म्हणून अशाही गावं आयडेंटिफाय केले पाहिजे. आणि जे पुनर्वसनाच्या बाबतचे जे काही धोरणं आहे आपली, त्याच्यामध्ये आपल्याला बदल करावा लागेल. नाहीतर उद्या आपल्याला अनेक धरणाच्या काठामध्ये जिथं भुसभुशीत जागा आहे तिथंच गावच त्या ठिकाणी आतमध्ये जाण्याची भीती नाकारता येत नाही. आपली एक समिती, आपले प्रधान सचिव एक समिती आपण त्या काळात पाठवली होती, काही गावं भंडारा जिल्ह्यात आयडेंटिफाय केले. तसे अनेक धरणामध्ये असं होऊ शकतं, नाकारता येत नाही. म्हणून तो एक पॉलिसी डिसिजन पुनर्वसनाचा आपल्याला करावा लागेल. एक पहिला हा प्रश्न. दुसरा, आपल्याला जी जागा शेतकऱ्यांची थोडी थोडी वाढती तो शेती करू शकत नाही, त्या जागाही आपण ताब्यात घेऊन त्याला मोबदला दिला पाहिजे. आणि आजच्या किमतीत ज्या जमिनी घेतल्या नाही त्याच्यामुळे प्रकल्प आपला थांबलेला आहे, याबद्दलचं पॉलिसी डिसिजन आपलं काय राहणार आहे त्याबद्दलची स्पष्टता आपण द्यावी. अध्यक्ष महोदय, आपण समजा आता जसा हा प्रकल्प आहे तर आता आपल्या लक्षात येत आहे की अधिकची जमीन बुडीतमध्ये चालली आणि ती जमीन जर अधिग्रहित करायची आहे तर आपण आजच्याच दराने ती करू. ती काही जुन्या दराने होणार नाही, ती आजच्याच दराने होईल. आता फक्त प्रश्न काही जुन्या जमिनींचा जो आहे तर त्याही संदर्भात आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे आणि 5 वर्ष म्हणजे 13ला कायदा आला, 13च्या कायद्याच्या 5 वर्षाच्या पूर्वी ज्यांचं अधिग्रहण झालंय पण पैसे दिलेले नाहीयेत त्यांना नवीन रेट लागू आहे, बाकीच्यांना मग तो 13च्या आधीचाच रेट त्या ठिकाणी लागू आहे. त्यामुळे तो आता तर त्याचा सेटल्ड प्रिन्सिपल आता ते झालेला आहे. आपण जे आता चिरोट्या ज्या काही राहिल्यात त्या संदर्भात सांगितलं तर ही केस बाय केस बघावं लागेल. पण साधारणपणे एक प्रिन्सिपल म्हणून हे स्वीकारता येईल की एखाद्या शेतकऱ्याची जमीन घेताना जर त्याची जमीन उरलेली शेतीलायक राहिली नाही तर ती जमीन घेतली पाहिजे, अशा प्रकारचे एक प्रिन्सिपल हा धोरणात्मक निर्णय घेता येईल. जरूर त्या संदर्भातला विचार आपण करू. आता तो त्याचं आश्वासन आता देता येत नाही, पण ही चांगली सूचना आहे. तर जरूर त्या संदर्भात विभागालाही सांगण्यात येईल. आणि विशेषतः आता जे पुनर्वसन झालेलं आहे किंवा जिथे झालं नाही पण आता पुनर्वसन करावं अशी परिस्थिती उद्भवलेली आहे, तर अशा करता आपण एक पुनर्वसन प्राधिकरण आपल्याकडे आहे. आपल्या R&R विभागाच्या अंतर्गत ते प्राधिकरण काम करतं. तर अशा ज्या काही केसेस असतील त्या प्राधिकरणाकडे पाठवल्या जातील आणि जिथे आवश्यकता आहे, म्हणजे पूर्वी आपण प्रकल्प केलाय तेव्हा लक्षात आलं नाही पण आता लक्षात येत आहे की तिथेही पुनर्वसनाची आवश्यकता आहे, तर त्याचा विचार केला जाईल. चला, शेवटचा प्रश्न दादाराव किचे. अध्यक्ष महोदय, लोअर वर्धा धरण 100% भरल्यानंतर ही चाचणी करण्यात आली का किती जमीन बाधित होणार या संदर्भात विभागाचं अहवाल सुद्धा शासनाकडे सादर झाला. किती जमीन बाधित होणार आणि किती संपादित करावे लागणार या संदर्भातला अहवाल शासनाकडे सादर झालेला आहे. त्या संदर्भातला सुद्धा विचार आपण करावा. दुसरं, देऊरवाडा हे दरवर्षीच 50-50 घर बाधित होतं. दरवर्षी महापूर आला का बाधित होता, हलवावं लागते. त्यासाठी पूर संरक्षण भिंत जर त्या गावातील नदी किनाऱ्याला जर दिली
तर ते सुरक्षित राहील या दृष्टीने सुद्धा आपण निश्चितपणानं सुरक्षित राहण्याच्या दृष्टीने योग्य उपाययोजना करणार का, हा माझा दुसरा प्रश्न. मंत्री महोदय, पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपण एखादं ज्यावेळेस धरण बांधतो किंवा कॅनाल बांधतो किंवा सगळ्या गोष्टी बांधतो त्यावेळी त्याचं बुडीत क्षेत्र काय आहे हे आपण त्यावेळी ठरवलेलं असतं. त्याच्यामुळे ते काही नव्याने ठरवावं लागत नाही, पण अनेक वेळा आपण ठरवलं त्यापेक्षा जास्त बुडीत क्षेत्र निघतं. त्यामुळे दादारावनी सांगितलं असा अहवाल जर आला असेल तर तात्काळ त्या अहवालावर जी काही कारवाई ती करण्यात येईल. आणि त्यांनी पूर संरक्षक भिंतीच्या संदर्भात सांगितलेलं आहे ते जरूर त्या ठिकाणी पडताळून पाहू आणि जिथे आवश्यकता असेल तिथे ते करण्याचे आदेश देण्यात येतील. चला पुढे जाऊ. सन्माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन करायचं आहे, त्यांनी निवेदन नाही, थांबा हो. जीवाचं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये मी कालच्या दुर्घटनेबद्दल निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, काल 19 जुलै रोजी चौक येथे मानिवली खालापूर या महसुली गावाच्या हद्दीमध्ये इर्शालवाडीमध्ये दरड कोसळल्याने एक मोठी दुर्घटना त्या ठिकाणी घडलेली. आणि खरं म्हणजे त्याच्यामध्ये रात्री 11:35 याची माहिती मिळाली आणि त्यानंतर प्रशासकीय यंत्रणेमार्फत बचाव कार्यासाठी त्या ठिकाणी तात्काळ अतिशय दुर्गम भाग होता, पाऊस होता, वादळ वारा होता, सगळे होतं. परंतु अशा परिस्थितीमध्ये नाही ते पण होते काल तिकडे. अशा परिस्थितीमध्ये रात्री 12:40च्या सुमारास प्रत्यक्ष घटनास्थळ या जागेवर आपली यंत्रणा पोहोचली. मी सातत्याने त्यांच्या संपर्कात होतो. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, नंतर उपमुख्यमंत्री अजितदादा देखील सकाळी आपल्या वॉर रूममध्ये कंट्रोल रूममध्ये होते. आणि त्यावेळेस तिकडे एक तात्काळ तिथलं स्थानिक बचाव कार्य करण्यासाठी यशवंती हायकर्स त्या सामाजिक संस्थेचे 25 स्वयंसेवक आणि चौकातले या ठिकाणचे 34 ग्रामस्थ, तिथले दुसरे वरोसेचे 20 ग्रामस्थ, नगरपालिका खोपोली या तिथले कर्मचारी, कोलाडचे रिव्हर फायटर असे सगळे लोक तातडीने त्या ठिकाणी पोहोचले. NDRFच्या 4 टीम त्या ठिकाणी पोहोचल्या. 100 जवानांच्या, TDRFचे 80 जवान, त्याचबरोबर स्थानिक बचाव पथकाच्या 5 टीम यांनी बचाव कार्याच्या कामामध्ये खरं म्हणजे एक मोलाची कामगिरी त्या ठिकाणी बजावली. आणि या घटनेची माहिती मिळताच मी सातत्याने आपले जिल्हाधिकारी असतील, SP असतील, IG असतील, तिथले प्रांत पण ताबडतोब पोहोचले, तहसीलदार ताबडतोब पोहोचले. 2 तासात तिथे घटनास्थळी पोहोचले आणि तिथून ते थेट त्या घटनास्थळावरून संपर्कामध्ये होते. नंतर मी आमचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांना फोन केला. मला महेश बालदी यांनी देखील फोन केला होता आणि गिरीश भाऊंना फोन केला. उदय सामंत आपले पालकमंत्री आणि दादा भुसे हे तात्काळ रात्रीच निघाले आणि जवळपास 3 वाजता ते त्या स्पॉटला 3ला तर गिरीश भाऊ वरती म्हणजे वरच्या जिथं घटना झाली तिकडे होते आणि महेश बालदी आणि गिरीश भाऊ. म्हणजे आपण विचार करू शकतो, मी पहाटे गेलो परंतु रात्रीच्या परिस्थितीमध्ये तिकडे रस्ता नाही, गाडी नाही जात, वाहन व्यवस्था काही, सायकल पण नाही जाऊ शकत, अशी परिस्थिती होती. आणि उंच डोंगर आणि त्या डोंगरामध्येच्या अगदी कपारीमध्ये हे गाव बसलेलं
आणि बाकी सगळे लोक आपले खाली होते. ते अनिल पाटील होते आपले मदत पुनर्वसन मंत्री, आदिती तटकरे, उदय सामंत होते, दादा भुसे होते आणि आपला हा पण होता, अनिकेत पण होता आणि अनेक लोक ज्यांना ज्यांना जसं माहीत पडलं तसं ते तिथे पोहोचले. सकाळी प्रशांत पण होता. सकाळी पोहोचल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना बाहेर काढणं ही महत्त्वाची कामगिरी होती. बरं, आपण इतर वेळेला पाहतो की मशिनरी लागते, JCB लागते, पोकलेनची आवश्यकता असली पोकलेन लागतात, सगळं लागतं, परंतु तिथं काही परिस्थितीच नव्हती. कारण आणि फार ते 50-100 वर्षापासूनचे तिथं राहणारे रहिवासी होते. दुर्दैवाने ते जी आपली दरड प्रवण क्षेत्राची यादी, त्या यादीमध्ये पण ते त्यांचं काही नव्हतं नाव. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एका बाजूने पूर्ण विशाळगड जो आहे तो असा डोंगरच कोसळला आणि सुरुवातीला तर अशी माहिती आम्हाला मिळाली होती की अख्ख्या गावावर 47-48 घरं त्या गावामध्ये आहेत. ते अख्खा डोंगर त्या घरांवर पडला अशी सुरुवातीची माहिती होती. परंतु त्या ठिकाणची आपले अधिकारी पोहोचल्यानंतर 17-18 घरांवर ती पूर्णपणे मलबा होता, कडा कोसळला होता. आणि अशा परिस्थितीत इर्शालगडाच्या पायथ्याशी तर आपण सगळी व्यवस्था केली होती, ॲम्ब्युलन्स होतं, सगळं होतं, परंतु वरती मॅन पॉवर म्हणजे मॅन्युअली करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणून आपण जास्तीत जास्त लोकांना NDRFचे मग ते त्यांचे प्रमुख होते, त्यांच्याशी बोलणं केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपल्याला इथे मोठ्या प्रमाणावर मॅन पॉवर पाहिजे मलबा हटवायला. आणि मग ते सगळं ते काम करणारे फावडे, टिकाव, पार, घमेले हे सगळं घेऊन तिकडे ते वरचं काम चालू होतं. परंतु मग खालून पण आपण शिडकोचं डिगीकरला फोन केल्यानंतर त्यांनी बरीच मोठी मॅन पॉवर एक 500-700 हजारापर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये ते LNT होती, शापूरजी पालनजी होते, तो शिर्के होते आणि आणखी काही लोक होते. जे काही मिळाले त्यांना सगळ्यांना त्यांनी तिथे रवाना केला आणि मोठ्या प्रमाणावर तिकडे काम सुरू झालं. परंतु सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं की चॉपरची व्यवस्था मला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांचाही फोन आलेला. तेही म्हणाले केंद्राकडून आपल्याला काय मदतीची आवश्यकता लागेल ते सांगा. त्यांनी 2 चॉपर हेलिकॉप्टर देखील तैनात ठेवले होते मिलिटरीचे. आणि त्यामधून आम्ही विचार केला की बाबा 2 छोट्या मशीन आपण सोडू शकतो का खाली, त्या देखील तोही प्रयत्न केला. परंतु वेदर पूर्णपणे खराब होतं आणि त्याच्यामध्ये पाऊस आणि वारा होता, धुकं होतं, सगळंच व्हिजिबिलिटी नव्हती. त्यामुळे तोही प्रयत्न आम्ही करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यात काय यश आम्हाला मिळालं नाही. आणि हे सगळं करत असताना तिथले जे गावकरी होते, सुदैवाने काही मुलं खेळत होती त्या आश्रमशाळेमध्ये रात्री आणि त्यांना ते आवाज आल्यामुळे ते पळाले. त्या लोकांनाही, बाकी लोकांना हे केलं. काही लोक मासेमारीसाठी गेले होते, काही लोक आता भात शेती करायला ते गेले होते, आणखी काही लोक बाहेर असण्याची शक्यता आहे. परंतु आतापर्यंत कालपासून शेवटचं जे काही 20 डेथ झालेले आहेत कॅज्युअल्टी आणि 8 लोक जखमी आहेत, त्यांचा देखील उपचार आपण करतोय. आणि जे मृतांचं जे नातेवाईक आहेत, परिवार आहेत, ते आम्ही त्यांना भेटलो. आणि गिरीश महाजन तर तिथे सातत्याने तिकडे स्पॉटलाच होते, महेश आणि 2 जण. आणि खरं म्हणजे फार अडचणीचं सगळं होतं आणि त्याच्यात एक दुसऱ्याला त्या नातेवाईकांचे आक्रोश, सगळ्या गोष्टी आणि परत ते त्यांची डेड बॉडीची विल्हेवाट लावणं हे देखील मोठं जिकिरीचं काम होतं. परंतु एकीकडे मलबा हटवण्याचं काम काही लोक करत होते, दुसरीकडे त्या जे मृत आहेत त्यांच्या नातेवाईकांशी बोलून वरतीच ते विधी करायचा ठरला. काही लोक ते खड्डे खोदत होते. पण अतिशय विदारक दृश्य होतं, अतिशय भयानक अशी भीषण परिस्थिती, दुर्दैवी घटना ती होती. आणि पण सगळ्या माणसांनी माणुसकी त्या ठिकाणी दाखवली आणि ज्याला आवश्यक, आता हे सगळे जे काय
आपले रेस्क्यू टीम आहेत त्यांना मदत म्हणजे त्यांना जे काही सपोर्ट करायचा तो करत होते आणि त्यांना ज्या काही पाणी असेल काही बिस्किट असतील ते काही लोक घेऊन जात होते, तेही सगळे मदत करत होते एकंदरीत. आणि जे नातेवाईक आहेत उरले ज्यांचे जे मृत झाले त्यांचे परिवार त्यांना देखील खाली आणलं, त्यांना एका ठिकाणी ठेवलं शाळेमध्ये, त्यांची व्यवस्था आपण केली. त्याचबरोबर मृत जे आहेत त्यांच्या नातेवाईकांना देखील सरकारच्या वतीने शेवटी आपण काय आपल्या हातात आहे तेच आपण करू शकतो. आणि ज्यांना वाचवायचं ज्यांना NDRFच्यामुळे फार मोठी मदत झाली, एक 20-25 लोक तरी ते निघाले आणि बाकी लोक जे आहेत बाकी आवाजामुळे त्या मुलांनी सांगितल्यामुळे फटाफट बाहेर आले, ते वाचले. परंतु जे अख्खा डोंगरच त्या 17-18 घरांवर कोसळला ते त्याच्यामधून जे बाहेर होते दरवाजा घरं बंद होती तेवढे सुदैवाने बाहेर त्यांचाही शोध सुरू आहे. आणि आपण अपेक्षा करूया, परमेश्वराकडे प्रार्थना करूया की तो जो बाहेरचा आकडा जास्तीचा असावा, अशा प्रकारची अपेक्षा सगळ्यांचीच आहे. पण जी वस्तुस्थिती आहे ती खरी वस्तुस्थिती, त्याला तर आपल्याला सामोरं गेलं पाहिजे. आणि म्हणून 20 लोकांचा आतापर्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे, 8 लोक जखमी आहेत. त्या 20 लोकांना देखील आपण शासनाच्या माध्यमातून 5 लाख रुपयांची त्यांच्या परिवाराला मदतही आपण केली, जखमींचा खर्चही आपण शासन करतोय. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा दोघंही सातत्याने संपर्क ठेवून होते. तेही सांगत होते इकडून आपल्याला हेलिकॉप्टरचंही काय व्यवस्था ती, परंतु तिथे यंत्रणा आपल्याकडे होती परंतु यंत्रणा वापरू शकत नव्हतो दुर्दैवाने. आणि म्हणूनच आजही तिथे आता सकाळपासून काल संध्याकाळ झाल्यानंतर काम बचाव कार्य थांबवलं, परंतु आज पुन्हा सकाळी सुरू केलेलं आहे. आणि यामध्ये सगळ्या ज्या टीम आहेत त्या टीमचं मनोधैर्य वाढलं पाहिजे, त्यांना एक मॉरल सपोर्ट मिळाला पाहिजे, त्यांच्या नातेवाईकांना थोडासा आधार मिळाला पाहिजे. म्हणून आमचे गिरीश महाजन यांचं मी खरं म्हणजे याच्यामध्ये कसं अभिनंदन धन्यवाद वगैरे काय बोलता येत नाही, परंतु रात्रीच ते पोहोचले महेश आणि बालदी आणि दोघं जण, त्यांना खरं म्हणजे त्यांचं कौतुक करायला पाहिजे. पण शेवटी अशा आणि मी पहाटे गेलो, मी रात्रभर सगळ्यांच्या संपर्कामध्ये होतोच. आणि आपण गेल्यामुळे यंत्रणा सगळी हलते अलर्ट होते. नाना पण मला रस्त्यात भेटले, पण नानाला मी सांगितलं की फार असं चढ आहे त्याच्या म्हणजे आपल्याला इच्छा असली तरी मी तर सुरुवात तर केली, पण एका स्टेजला जाऊन मलाही थोडंसं वाटलं हे तर मला वरून फोन करत होते आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एवढं उंचावर ते होतं की फार भयानक परिस्थिती होती. आणि एक स्टेजला पोचल्यानंतर म्हणजे मी विचार केला एवढे सगळे साहित्य घेऊन जात आहेत त्यांना सॅल्यूट केला पाहिजे, कारण परिस्थिती तशी कठीण आणि प्रसंग बाका होता. एक आपला फायर ब्रिगेडचा जवान होता, तो देखील रेस्क्यूसाठी जात होता, तो रात्रीच पुढे जात होता आणि त्याने देखील प्रयत्न केले, पण त्याचा हार्ट अटॅकमुळे दुर्दैवाने मृत्यू झाला. त्याच्या परिवाराच्या मागे देखील आपण आहोत. परंतु हे सगळं जे आहे हे सगळं तिथला लोकांचा आक्रोश आणि सगळं पाहिल्यानंतर अतिशय म्हणजे हा दुर्दैवीच प्रसंग होता. आणि आपल्याकडे सर्व यंत्रणा सगळं काय असताना देखील आपण दुर्दैवाने वापरू शकलो नाही ही मनामध्ये खंत आहे. आणि आज पुन्हा आपल्या तिथे सगळं चालू आहे काम. तिथून काही अशा प्रसंगामध्ये एक पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण काही लोक जिवंत निघालेली आहेत, असं देखील आपल्याला इतर दुर्घटनांमधून अनुभव आहे. आपण तेवढीच आपण प्रार्थना करू शकतो. आणि त्यांचं NDRF बाकी जी काय रेस्क्यू टीम आहे या टीमचं काम जे आहे हा काम म्हणजे खरोखर वाखाणण्यासारखं काम आहे. आणि मनापासून ते काम करत होते, म्हणजे
करायचं म्हणून नाही, एक स्वतः त्याच्यामध्ये जीव ओतून जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी काम करताना आपण त्यांना आम्ही पाहिलेलं आहे. आणि यामध्ये सगळेच होते. आता ज्यांना ज्यांना माहिती मिळाली, आता आपले विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देखील त्या ठिकाणी आले, येऊन काही लोक आले. शेवटी आपल्याला माहीत पडल्यानंतर आपण त्या ठिकाणी जात असतो. परंतु आता या संपूर्ण लोकांची व्यवस्था जी आहे, ही व्यवस्था आम्ही तातडीने काल शाळेमध्ये तर तात्काळ केले, परंतु 60 कंटेनर आपण 50-60 कंटेनर मागवलेत, तिथे 30 कंटेनर आता आलेत. आणि जे सर्व 40-47 कुटुंब आहेत त्यांची त्या कंटेनरच्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित त्यांचं टॉयलेट, बाथरूम आणि या सगळ्याची सोय त्या ठिकाणी होती आहे. आणि ते आपण जोपर्यंत परमनंट त्यांचं पुनर्वसन आपण करत नाही तोपर्यंत त्यांची गैरसोय होऊ नये. शाळेमध्ये हॉलमध्ये ते एकत्र सगळं ते काही शक्य होत नाही आणि म्हणून त्यांना सेपरेट आपण त्या कंटेनरच्या माध्यमातून देखील त्यांची व्यवस्था करतोय. जिल्हाधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललो, देवेंद्रजी देखील बोलले की तातडीने यांचं पुनर्वसन झालं पाहिजे म्हणून एक स्पॉट देखील एक जागा आयडेंटिफाय केलेली आहे. आणि सिडकोला आम्ही सांगितलेलं आहे की सिडकोचे जे MD आहेत आपले डिगीकर, त्यांना सांगितलं तुम्ही आता तात्काळ तुम्हाला जागा दिल्या तिथं ताबडतोब घरं बांधून त्यांना आपण कायमस्वरूपी आणि तिथली व्यवस्था जी आहे त्यांना जे लागणाऱ्या आरोग्य सुविधा असतील, ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा देण्याचा निर्णय देखील सरकारने घेतला आहे. आणि तात्काळ ती घरं बांधून, कारण सिडकोकडे मोठ्या कंपन्या आहेत, इमिजिएट ते आपल्या त्या ठिकाणी ते करता येईल आणि त्यामुळे तोही देखील आपण निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आज कॅबिनेटमध्ये देखील अशा प्रकारच्या दुर्घटना ज्या आहेत या वारंवार होता कामा नये यासाठी जे दरड प्रवण क्षेत्र आहेत याची काही ठिकाणचे लोक तर आपण शिफ्ट केलेले आहेत, परंतु काही ठिकाणी लोकांचा आग्रह असतो बाबा नाही इथे काहीच होणार नाही, आपला प्रयत्न असतो, सरकारी यंत्रणा, कलेक्टर, पोलीस सगळं प्रयत्न करतात, परंतु काही लोकांच्या आग्रहामुळे ते तिथेच राहतात. परंतु असं ठरलं की ज्या ठिकाणी आपल्याला धोका वाटतोय त्या ठिकाणचे लोक आपण सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. आणि त्यांचं देखील जे धोकादायक अशा परिस्थितीमध्ये जे लोक राहतात त्यांचं देखील कायम स्वरूपीचं पुनर्वसन आपण सुरक्षित स्थळी त्याचं एक नियोजन, एक आराखडा देखील जो आपण रायगडमध्ये केलेला आहे, त्या रायगडमधले देखील काही आणखी 10-12 ठिकाणचे लोक आहेत त्याच्यावर देखील चर्चा झाली. कोल्हापूरमध्ये, रत्नागिरीमध्ये, किंबहुना राज्यभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे जे दरडप्रवण क्षेत्र आहेत त्यांना आपण तिथून सुरक्षित स्थळी हलवून निदान अशा पावसामध्ये लँडस्लाईड होऊन दुर्घटना होऊ नये, लोकांची जीवितहानी होऊ नये यासाठी आपण पूर्णपणे काळजी या ठिकाणी घेतोय आणि तशा प्रकारचा निर्णय देखील आपण या ठिकाणी घेतलेला आहे. यामध्ये जवळपास 109 लोकांच्या लोक आयडेंटिफाय झालेले आहेत आणि बाकी लोकांचा देखील शोध सुरू आहे. काही लोक नक्कीच इतर ठिकाणी हे तिथे चर्चा केल्यानंतर भात शेतीची भात लावणीसाठी देखील हे आदिवासी कुटुंब दुसरीकडे कामावर जातात आणि हे सगळ्यांचं हे करून आजही तिथे म्हणजे हे कायमस्वरूपी आपण यांचं पुनर्वसन करण्याचा तर निर्णय झाला, त्याचं जे नियोजन तेही झालेलं आहे, परंतु एकंदर पूर्ण राज्यभरामध्ये देखील ज्या ज्या ठिकाणी असे स्पॉट आहेत ते जे यादीमध्ये आहेत, आता हे यादीमध्ये नव्हतं, यादीमध्ये आहेत त्याचं तर आपण हे करूच, परंतु यादीमध्ये नसले तरी सुद्धा त्याचा आपल्याला तिथल्या यंत्रणेला माहीत असतं, तिथल्या लोकल अधिकाऱ्यांना माहीत असतं, तिथल्या स्थानिक लोकांना माहीत असतं की या ठिकाणी अशा प्रकारचा अपघात दुर्घटना होऊ शकते. अशा तेही तपासण्याच्या सूचना मी या ठिकाणी आम्ही दिलेल्या आहेत कॅबिनेटमध्ये आणि तोही निर्णय कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. जे मृत जे आहेत त्यांना देखील आपण खरं म्हणजे श्रद्धांजली आपण आपल्या वतीने देऊ आणि त्याचबरोबर जे नातेवाईक आहेत त्यांना देखील त्यांचं योग्य पुनर्वसन, त्यांचं आता तात्काळ
योग्य नियोजन, राहण्याची व्यवस्था या सगळ्या बाबींवर पूर्णपणे आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि शासन पूर्णतः या दुर्घटनाग्रस्तांच्या पाठीशी आहे. शासन गंभीर आहे एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो. आणि जवळपास सर्वच लोकांनी यामध्ये सत्ताधारी असू द्या किंबहुना विरोधी पक्षाचे सदस्य असू द्या, यांनी सगळ्यांनीच एक सहकार्याची आणि भूमिका ह्याच्यामध्ये घेतली. एक माणुसकी काय असते यामध्ये, शेवटी राजकारण करायच्या जागा वेगळ्या असतातच, त्याच्यामध्ये आपल्याला खूप वेळ पडलेला असतो. पण अशा परिस्थितीमध्ये या दुर्घटनाग्रस्तांच्या मागे सगळेजण, अगदी विरोधी पक्षाचे लोक पण त्यांनी देखील मोठी सहानुभूती दाखवली आणि सरकारला सहकार्य केलेलं आहे. आणि सरकारच्या माध्यमातून देखील या कुटुंबियांच्या पाठीशी किंबहुना अशा प्रकारचे जे काही प्रसंग येतात त्यांच्या मागेशी सरकार पूर्ण पाठीशी उभं राहतं. एवढंच मी या प्रसंगी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद. अध्यक्ष महाराज, काल झालेल्या इरसालगड वाडीमध्ये जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनेचं आखोदे का हाल या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मांडला. खरं तर माननीय मुख्यमंत्री, आमचे दुसरे मंत्री गिरीश महाजन, ते तर घटनेच्या स्थळावर पोहोचून त्या ठिकाणी मदत कार्य कसं करता येईल, कसं लोकांचा जीव वाचवता येईल याचा प्रयत्न त्या लोकांनी केला. मी त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. पण अध्यक्ष महाराज, मनुष्य किती मोठा व्हायला गेला पण निसर्ग आमच्यावर भारी पडतो हे सातत्यानं आम्ही पाहिलेलं आहे. जसं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता या ठिकाणी सांगितलं की आमच्याजवळ सगळं काही होतं पण आम्ही तिथं मॅनपॉवरच्या आधारावर काहीच करू शकत नव्हतो, ही पण वस्तुस्थिती माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मांडली. अध्यक्ष महाराज, खरं तर त्या ठिकाणी जायला रस्ता नाही, गावात विद्युत नाही, गावात शाळा होती ती बंद होती. आणि अध्यक्ष महाराज, जी काही परिस्थिती ती भयावह होती ज्याचं वास्तविकता या ठिकाणी मांडली. आपण मागच्या काळातही ज्या काही घटना झाल्या त्याच्यामध्येही आपण या ठिकाणी विधानसभेमध्ये चर्चा केली, जी काही मदत करायची ती केली. पण ह्या घटना आपल्याला किती वर्ष चालतील याचा आपल्यासाठी सगळ्यांसाठी आपल्यासमोर एक मोठा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, निर्दोष लोकांचे जीव या ठिकाणी जातात आहेत, त्याचं दुःख आपण सगळेजण व्यक्त करतोय. हे तर संपूर्ण एक आदिवासी गाव होतं अध्यक्ष महाराज. 100% त्या गावामध्ये ठाकूर आदिवासी नावाची जमात होती अध्यक्ष महाराज. आणि आता जो मलबा आहे अध्यक्ष महाराज, अजूनही ज्या पद्धतीने तयारी माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितली त्याप्रमाणे आपण यांत्रिकी त्या ठिकाणी व्यवस्था, आज पण कालपेक्षा जास्त माननीय मुख्यमंत्री महोदय पाऊस आहे आणि आज तर भयानकच परिस्थिती त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आपल्याला यांत्रिकी व्यवस्था त्या ठिकाणी करताच येणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण सगळेजण प्रार्थना करू अध्यक्ष महाराज की तिथं कमी लोक तिथे सापडली असतील आणि जे काही सापडतील तेही आपल्याला जिवंत कसे निघतील याचा एक प्रयत्न करणं हे आपल्या सगळ्यांचाच प्रयत्न आहे अध्यक्ष महाराज. पण माझा या ठिकाणी एक स्पेसिफिक प्रश्न आहे की मी काल पण माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे होते, आपणही होता सभागृहात, मी माधव गाडगीळ समितीचा उल्लेख या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला. खरं तर माझं एक मत आहे अध्यक्ष महाराज की आपण ह्या तज्ज्ञ समित्या बनवतो, या तज्ज्ञ समित्यांचं फक्त आपण समित्या बनवायचं आणि तो विषय संपवायचा नाही. आता आपण पुरवणी बजेट मांडलेलंच आहे अध्यक्ष महाराज. का नाही युद्ध पातळीवर आपण या सगळ्या व्यवस्थेला चांगलं करण्याचं, कारण की हा एक आपल्या प्रगत महाराष्ट्राच्या बद्दलची एक संदेश, कारण की हा जागतिक पातळीवर या घटनेची चर्चा झाली अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझी आपल्याला वतीनं सरकारला विनंती आहे की माधव गाडगीळ समितीच्या जे काही काल माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की केंद्र सरकार तातडीनं ते मागवा आणि तातडीनं महाराष्ट्रामध्ये हे सह्याद्रीच्या कळा ज्या आहेत तिथंच ह्या सगळ्या घटना होतात. कोल्हापूर पासून तर रायगडापर्यंत हा जो आपला पट्टा आहे, इकडे आपलं उत्तर महाराष्ट्रात आहे, अनेक भागात ह्या घटना आपण होताना पाहतोय. माझी सरकारला एवढीच विनंती आहे अध्यक्ष महाराज, आपण जे काही हतबल जे झालेलो आज निसर्गाच्या समोर, त्या पण आपल्याजवळ
पूर्वतयारी करण्याचा मानवी जीवनाला अधिकार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की माधव गाडगीळ समितीची शिफारस जी आहे त्या शिफारसीच्या आधारावर या सगळ्या व्यवस्था निर्माण करण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे. आणि आमची हतबलता निसर्ग खरंच आमच्यापेक्षा मोठा आहे, निसर्ग काही करू शकतं, पण फक्त आता निसर्गाची छेडखानी होता कामा नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. काल मी माननीय मुख्यमंत्री त्या भागात होतो, मी वरतं तुम्ही सांगितलं मला तुम्ही जाऊ नका, पण मी जाऊन आलो वरतं तुमच्या गेल्यानंतर. आणि अध्यक्ष महाराज भयानक परिस्थिती होती त्या ठिकाणी, पण जेव्हा लोकांचं मत मी त्या ठिकाणी ऐकत होतो तर अध्यक्ष महाराज तिथं रेल्वेचं पटरीचं काम चालू आहे आणि त्या रेल्वेच्या पटरीच्या याच्यामध्ये काही ठिकाणी त्यांनी हे केलं, त्याच्यात मोठे मोठे स्फोटकं लावले जातात अध्यक्ष महाराज. आणि त्या स्फोटकामुळे सगळ्या जमिनी हादरतात त्या भागात अध्यक्ष महाराज. तिथल्या लोकांच्या त्या होत्या, काही लोकांचा जीव पण त्या स्फोटकामुळे गेलेला आहे. आखरी ही काही निसर्गाने जी काही रचना आपल्याला तयार करून दिलेली आहे, जसं हे पहाडी भाग जो असेल तर कुठं ना कुठं जमिनीला म्हणजे जसं शरीराचा भाग असतं, आपले कण असतात पाठीचे, तसं हे आपले डोंगर पण तेच काम करत असतील, कुठं ना कुठं याचं लिंक असेल अध्यक्ष महाराज. पण ज्यावेळेस आपण विकासाच्या नावाने जेव्हा पुढे जातो तर झाडं कापतो आपण, विकासाच्या नावानं जमिनीमध्ये जेवढं काय खोदता येते, जेवढं काय स्फोटकं वापरता येते तेवढं आपण वापरतो. आता तिथं रेल्वेचं काम चालू आहे, ते पण आपल्याला काल मुख्यमंत्री मोदी आपल्याला सांगितलं असेल, लोकांनी मला पण सांगितलं. तर त्या स्फोटकामुळे सुद्धा, कारण की आखरी इतके वर्ष जवळ 100-150 काय अनेक वर्षापासून ते लोक तिथे राहतात, कधीच पहाड खाली पडलेलं नाही. आताच पहाड खाली पडण्याची कारणं काय, याही सगळ्या गोष्टीकडे आपल्याला विचार करावा लागेल. आणि म्हणून विकासाच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण पावलं टाकतो तर निसर्गाचं नुकसान होता कामा नये, नाहीतर निसर्ग आपला बदला घेतो हे आपल्याला सातत्यानं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून माझी सरकारला विनंती या निमित्ताने की या सगळ्या गोष्टीची तपासणी आणि त्या पद्धतीची आपली सगळी भूमिका ही पुढच्या काळात आली पाहिजे. कारण की आता त्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांना असं भीतीचं वातावरण तयार झालं अध्यक्ष महाराज की प्रत्येक लोकांना वाटतं, कारण की मी एक राजेंद्र पारधी नावाचा जो मुलगा तिथं वाचला, त्याच्या परिवाराचे लोक होती, मी त्याला भेटलो होतो. ते म्हणाला असतो की आम्ही रात्री चर्चा करत होतो की आता येत्या 5 दिवस पाऊस पडणार, पहाड पडेल का आमच्या अंगावर, अशी भावना त्यांनी व्यक्त केली होती 9:30 वाजता. आणि 10:30 वाजता त्याचं ते एल साईजचं गाव होतं, ते थोडंसं जी शाळेचा भाग जो होता तिकडे त्या शाळेच्या भागाकडलं तो तेवढा भाग सुटला आणि बाकीचं पूर्ण गाव त्या मलब्याच्या खाली आला. जवळपास 40-50 फूट मलबा त्या गावात पडलेला, अशी परिस्थिती अध्यक्ष महाराज आहे. तर तो सांगत होता की आम्हाला गाव सोडावं लागेल का. त्यांनी मधल्या काळात एक प्रयत्न पण केला होता की त्यांनी फॉरेस्टच्या जमिनीमध्ये अतिक्रमण करून ते गाव सोडायच्या, म्हणजे तिकडे एक नवीन पुनर्वसन झालं, त्या भागामध्ये ते राहायला आले होते, पण फॉरेस्टवाल्यांनी त्यांना तिथून काढून टाकलं आणि पुन्हा ते आपल्या गावात गेले, असं त्यांची भावना होती. पुनर्वसनाच्या बाबतची त्यांनी भूमिका मांडली होती असं त्यांचं मत होतं अध्यक्ष महाराज. त्या गावामध्ये फक्त एक पोरगा आतापर्यंत नोकरीला लागला होता सुरक्षा दलामध्ये, तोही आलेला होता गावामध्ये, तो मासे मारायला गेला म्हणून तो वाचला. अशा पद्धतीच्या भावना. मी अध्यक्ष महाराज की मुंबईच्या शहराच्या जवळ राहणारा आदिवासी माणूस, आज ठाण्यामध्ये आपण पाहतो, ठाणे जिल्ह्यामध्ये की बाळातपणासाठी आपण डोलीवर लोक नेताना पाहतो, रोज पेपरला टीव्हीला बातम्या येतात. काय आपण मुंबईच्या आमच्या राज्याच्या राजधानीच्या हाकेवर असलेल्या आदिवासींची ही गत व्हायची, हे बरोबर नाही आहे. आम्ही सगळेजण मिळून या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे अध्यक्ष महाराज. की आखरी आमच्या प्रगत महाराष्ट्रामध्ये ही अगर परिस्थिती की गावात शाळा नाही, गावाला रस्ता नाही, गावाला लाईट नाही मुंबईच्या जवळ शहरामध्ये, तर ही गंभीर बाब आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची सीख आपण घेतली पाहिजे आणि एक बदलाव आपण सगळेजण मिळून करायची. कारण की एकमेकाला आरोप करायचे हे राजकारणाचा भाग नाही अध्यक्ष महाराज. पण माझी भूमिका एकदम स्पष्ट आहे, आमच्या पक्षाची भूमिका एकदम स्पष्ट आहे अध्यक्ष महाराज, की आम्ही सगळेजण मिळून या संकटावर मात करू, पुढच्या काळात या घटना होणार नाही या पद्धतीची भूमिका आम्ही सगळेजण मांडू. आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदय याच्यामध्ये आज जे काय कॅबिनेटला निर्णय घेतले की 5 लाख रुपये देऊ. अध्यक्ष महाराज, या महागाईच्या काळात 5 लाख रुपये फार काही होणार नाही, कमीत कमी 10 लाख रुपये त्यांना हे केली पाहिजे. त्या तिथल्या लोकांना काही पोरं वाचलेली आहेत, शिकलेली आहेत, तर त्यांना पुढे नोकऱ्या आपण दिल्या पाहिजेत. जे काही थोडेफार लोक वाचलेले आहेत त्यांना आपल्याला आता उभं करण्याची भूमिका, त्या लोकांना
न्याय देण्याची भूमिका सरकारच्या वतीनं व्हावी एवढीच अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द बंद. धन्यवाद. बसा बसा बसा. एक मिनिट. आपण लक्षवेधी अर्धवट राहिली ती पहिली पूर्ण करूया. कितवी झाली आहे? 6वी आहे ना? ठीक आहे, बोला. अध्यक्ष महोदय, मैं अभी मुख्यमंत्री साहब ने पूरा डिटेल्स आपके सामने रखा. मैं मुख्यमंत्री साहब से बताना चाहता हूं कि मुंबई शहर और मुंबई के साथ और 7 जिलों में अलर्ट जो है हवामान खाते ने दिया हुआ है कि बहुत ज्यादा बारिश होने वाली है. सारे डिपार्टमेंट, डिजास्टर डिपार्टमेंट से सारे डिपार्टमेंट इस काम में लगे हुए हैं कि किस तरीके से लोगों को घरों में पानी नहीं जाए, लोगों की जान बचाई जाए. और इतनी बड़ी घटना इस महाराष्ट्र में हुई और उसी दिन मुंबई शहर में इस अंबोजवाड़ी के अंदर 250 घर जो लोगों के घर थे उनको तोड़ने का काम शुरू. कलेक्टर डिपार्टमेंट हो, चाहे महानगर पालिका का डिपार्टमेंट हो, चाहे पुलिस का डिपार्टमेंट हो, अगर हाईकोर्ट का आदेश है कि बरसात के अंदर किसी के घर नहीं तोड़े जाएंगे, महाराष्ट्र गवर्नमेंट का अपना खुद का जीआर है कि बरसात के अंदर किसी के घर नहीं तोड़े जाएंगे, ऐसी परिस्थिति के अंदर पूरी बारिश के अंदर 250 लोगों के घर का सामान के सहित उद्ध्वस्त किया गया और उस बारिश की वजह से 2 बच्चे आज हॉस्पिटल के अंदर एडमिट. तो मैं सरकार से यह निवेदन करता हूं कि ऐसी परिस्थिति होते हुए ऐसा क्या हो गया था कि अचानक उनको ये झोपड़े तोड़ने का काम करना पड़ा और उनकी वजह से इतने लोगों को बेघर करने का काम पड़ा. मैं सरकार से यह निवेदन करता हूं कि वो ताबड़तोड़, चाहे वो पुलिस डिपार्टमेंट हो, चाहे कलेक्टर का हो, चाहे बीएमसी का हो, अगर जीआर सरकार का है ये तीनों पे लागू होता है, हाईकोर्ट का ऑर्डर है तो तीनों पे लागू होता है. ये पूरी की पूरी इसकी इंक्वायरी होना चाहिए और वो जो भी अधिकारी हो उनको उस पर बर्खास्त करना चाहिए. ठीक है, मैं चाहूंगा कि सरकार इसके ऊपर कुछ बोले. ठीक आहे ना. अभी देखिए हे बघा, नाही एक मिनिट अपवाद म्हणून विषय मान्य सदस्यांनी मांडलाय. नक्की त्याची माहिती घेतली जाईल. पावसाळ्यात आपण कधीच तोडफोड करत नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे जर काही तोडफोड झाली असेल तर ती का झाली याची माहिती घेतली जाईल आणि तशा प्रकारच्या सूचना दिल्या जातील. महेश बालदी. आत्ताच मुख्यमंत्री महोदयांनी कालच्या या इरसाल वाडीवर निवेदन केलं. परवा रात्री जेव्हा घटना झाली 10:15ला आणि 11:30ला मला कळलं. मी 10 मिनिटातच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला आणि तेव्हापासून सरकारी यंत्रणा आणि सरकार पूर्ण या वाडीवर लक्ष ठेवून होतं. गिरीश भाऊ आणि आम्ही 1:30 वाजता निघालो, 3 वाजता वर पोहोचलो. पण साहेब हे कालचं झालं दुर्दैवी होतं, हे आपण वाचू शकलो नाही. पण अशा प्रकारच्या 8-10 वाड्या आहेत साहेब. हे मी आत्ताही सांगतो, या ठिकाणी कर्नाळा किल्ल्याच्या खाली एक घेरावाडी आहे साहेब. 60 लोक आहेत. आपण अमृतकाल बोलतो, 75 वर्ष झाली स्वातंत्र्याची बोलतो, पण आजही त्यांना रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही. मग या लोकांनी जगायचं काय? आणि हा संपूर्ण समाज आदिवासी समाज आहे. आणि आता हे घेरावाडीचं प्रकरण गेले 1.5 वर्ष तर मी फॉलोअप करतोय. म्हणजे कधी फॉरेस्ट देतंय, कधी रेव्हेन्यू घेतंय, कधी रेव्हेन्यू सांगतंय फॉरेस्टचं नाही, फॉरेस्टचं सांगतो. मग ही फाईल रायगड अलिबागला नाही, अलिबागहून ठाण्याला जाणार आहे, ठाण्याहून नागपूरला जाणार आहे. याचं कुठेतरी कधीतरी सरकारमधलं कोण गांभीर्याने घेणार आहे का? आणि या लोकांचे जीव वाचवणार आहे का? साहेब यांची किमान रस्ते, लाईट, पाण्याची व्यवस्था आपण केली पाहिजे. त्या समाज आपल्याच पूर्वजांमुळे मागे राहिला आणि त्यांना आज आपण किमान रस्ते देऊ शकत नाही. मला वाईट आणि दुर्दैव खेदाने सांगतो की या बजेटमध्ये आदिवासी विभागाने माझ्या मतदारसंघात 40,000 आदिवासी आहेत, 1 रुपया दिलेला नाही. अत्यंत वाईट आहे. काय मी कुठल्या लिस्टमध्ये नाहीये का काय मला काय कळत नाही. मी 3 दिवस झाले सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की अहो त्या आदिवासींकरता द्यावं साहेब. MMR रिजन मध्ये आहे ते, आणि या ठिकाणी MMRD 1 करोड रुपये खर्च करते, तेही केले पाहिजेत. पण साहेब या आदिवासींना न्याय द्या आणि या ज्या वाड्या अतिशय गंभीर स्थितीत आहेत त्यांना न्याय देऊया. नाहीतर पुन्हा त्याच विजिट, त्याच रात्री शोधणं आणि तेच ते होणार आहे, हे टाळूया, ही सरकारला विनंती आहे. महेश बाडलेजींनी आज जो विषय मांडला, मगाशी त्यांनी येऊन आम्हाला तो विषय सांगितला. मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याच्यावर चर्चा झाली. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी विभागाला तात्काळ सूचना दिल्या की ज्या 5 वाड्या तुम्ही सांगितलेल्या आहेत
आणि याच्या व्यतिरिक्त अशा डोंगर कपाऱ्यांमध्ये बसलेल्या अजून काही वाड्या असतील की ज्या यादीत नाही आहेत पण तरी देखील वल्नरेबल आहेत, अशा सगळ्यांचा तात्काळ ॲक्शन प्लॅन तयार करावा. जिथे आवश्यक असेल तिथे लगेच ती जी काही लोक आहेत त्यांना बाहेर कसं शिफ्ट करता येईल याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. दुसरं, आपण जे आदिवासी विकास विभागाच्या संदर्भात सांगितलं त्याही संदर्भात आदिवासी विकास मंत्र्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि ते त्या संदर्भातली कारवाई हे निश्चितपणे या ठिकाणी करणार आहे. लक्षवेधी क्रमांक 7 6 अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 6 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, सबसे पहले तो आपका धन्यवाद कि आपने इतनी इम्पोर्टेंट लक्षवेधी लगाई और इस लक्षवेधी के माध्यम से मुझे उम्मीद है कि सम्माननीय उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी भिवंडी को न्याय देंगे. शेख जी, एक मी काल एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक स्थगनच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केला होता. सांगली तालुक्यातील मिरज तालुक्यातून मेंढक गावातून ते बाबासाहेब आंबेडकरच्या कमानी तोडल्याबद्दलचं लोकांनी, बौद्ध समाजाच्या लोकांनी गाव सोडून ते विधान भवनावर येत आहे. पावसाचा काळ आहे. मी काल पण सांगितलं की शासनाने प्रशासनाच्या माध्यमातून तातडीनं त्या ठिकाणी त्यांना समजवून ते थांबलं पाहिजे, हा एक प्रयत्न केला पाहिजे. ते लोक निघालेले आहेत, तातडीनं आपण ती कारवाई केली पाहिजे, थांबवलं पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने स्मारक कमानी बांधायला कोणाचा विरोध राहायचा कारणच नाही. सूचना कुठल्याही बाजूने आली तर ती आम्ही त्वरित ऐकतो. काल मी स्वतः त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवर बोललो. त्यांना काल विनंती केली की तुम्ही डेलिगेशन घेऊन मुंबईला या, आहे तिथेच बाकीच्यांना थांबवा. त्यांनी विनंती मान्य केली. आज ते मुंबईमध्ये आलेले आहेत. या लक्षवेधीनंतर त्यांच्यासोबत बैठक आहे आणि त्यातनं मार्ग आम्ही काढतोय. अध्यक्ष महोदय, पहले तो मैंने आपका धन्यवाद किया कि इतनी इंपॉर्टेंट लक्षवेधी आपने लगाई और इस लक्षवेधी के माध्यम से भिवंडी शहर को सम्माननीय देवेंद्र फडणवीस जी की तरफ से न्याय मिलेगा, ये उम्मीद रखता हूं. जब मैं ये लक्षवेधी के बारे में बोल रहा हूं, भिवंडी में इस वक्त एक बहुत बड़ा आंदोलन चल रहा है. तोरण हटाओ, टाटा पावर लाओ, और सत्ता पक्ष के 2 आमदार बाहर धरना कर रहे हैं. मैं लक्षवेधी की वजह से उनको ज्वाइन नहीं कर पाया. और अध्यक्ष महोदय, क्यों ये हो रहा है ये आज मैं अपने लक्षवेधी के माध्यम से साबित करूंगा. अध्यक्ष महोदय, अप्रैल महीने में शासन ने MERC के ऑर्डर के माध्यम से 2.9% बिजली के रेट बढ़ा दिए. दिखने में तो 2.9% लग रहा है, लेकिन फिक्स चार्जेस और अगर दूसरे चार्जेस देखेंगे तो इसका इफेक्ट देवेंद्र जी 7% है. और जो अन्याय MSEDCL टोरेंट के माध्यम से कर रहा है, क्योंकि MSEDCL रेट तय करता है, टोरेंट कलेक्शन एजेंट है. आज अगर आप देखेंगे, मेरे पास चार्ट है, मैं साबित करके दिखाऊंगा कि टाटा पावर के रेट टोरेंट और MSEDCL से 40% कम है. अदानी के रेट 28% कम है. बेस्ट के रेट 35% कम है. और अभी तो यह हुआ है कि MERC के ऑर्डर के खिलाफ टाटा पावर की पिटीशन के ऊपर अपेलेंट अथॉरिटी ने MERC का ऑर्डर को सेट असाइड किया है और टाटा पावर के पावर पुराने रेट पे आए. मेरा पहला क्वेश्चन है कि इस लक्षवेधी के माध्यम से जिस तरह की धांधली चल रही है, जिस तरह से MSEDCL रेट बढ़ाया है, पूरे भिवंडी महाराष्ट्र के अंदर लोग पावर बिल की वजह से परेशान है. क्या सरकार टोरेंट पावर की फ्रेंचाइजी हटा के फिर से MSEDCL को लाएगी क्या? अगर ये सरकार नहीं कर सकती है तो कम से कम भिवंडी शहर में 2 से 3 फ्रेंचाइज होने चाहिए. अगर टोरेंट है तो टाटा पावर भी होना चाहिए, कोई और भी एजेंसी होना चाहिए, ताकि सस्ता पावर भिवंडी को मिले. अध्यक्ष महोदय, मैं दूसरा मुद्दा ये रखना चाहता हूं, वो पूरे महाराष्ट्र का मुद्दा है कि 2 महीने के सिक्योरिटी डिपॉजिट जो है एजेंसीज मांग रही है. टोरेंट पावर भी मांग रही है, बेस्ट भी मांग रही है. आज कोरोना के बाद जो हालत है, उसके बाद ये सरकार जो कह रही है कि सामान्य मानस की सरकार है, वो इस तरह के रेट बढ़ाकर, सिक्योरिटी डिपॉजिट बढ़ा के पूरे महाराष्ट्र में ऐसा वातावरण हो रहा है कि लोग सड़कों पे आ रहे. अध्यक्ष महोदय, टोरेंट पावर के माध्यम से फॉल्स केसेस किए जा रहे हैं विजिलेंस के.
कह रहे हैं कि बड़ा इंफ्रास्ट्रक्चर इंप्रूव हुआ। अध्यक्ष महोदय, एक ही लास्ट क्वेश्चन है। अध्यक्ष महोदय बोलने दीजिए, बहुत इंपॉर्टेंट मेरा विषय है। आपका विषय समझ में आया, आता तुम्ही प्रश्न स्पेसिफिक दोन विचारा. पण झाले नाही अध्यक्ष महोदय, मेरा स्पेसिफिक क्वेश्चन काय, है। 4:15 वाजले, अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक बाहेर क्वेश्चन है भयंकर कि पाऊस विजिलेंस केसेस जो फॉल्स हो रहे हैं उसके खिलाफ जो है टोरेंट पावर के लिए पिछले अधिवेशन में आप ही थे, सम्मान्य उप मुख्यमंत्री जी ने कहा था कि वहां पे नोडल एजेंसी बनाई जाएगी, आज तक नहीं हुआ। सबसे इंपॉर्टेंट क्वेश्चन जो है वो ये है कि अमृत काल में मैंने आपको एक अमृत योजना भिवंडी के लिए दी है। सम्मान्य देवेंद्र जी, आपने मुमरा को एक न्याय दिया, भिवंडी को एक। भिवंडी में जो पीडी केसेस है और लाइव मीटर के केसेस है, उन पर जो है इंटरेस्ट रेट है उसका 50% भरना लागू है। मुमरा में 10% है। मुमरा में है, अच्छी बात है, मेरा स्वागत है। लेकिन मुमरा पैटर्न पे क्या भिवंडी के दोनों पीडी और लाइव मीटर के लिए जो इंटरेस्ट है उसको 10% पे लाया जाएगा? क्या इंस्टॉलमेंट स्कीम लाई जाएगी? क्योंकि 2007 से आपके जो है थकबाकी प्रलंबित है। अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से कहूंगा कि आज देवेंद्र जी, पिछली बार भी आपने वादा किया था मुझे कि आप ये अमृत योजना के नाम से जो है भिवंडी को ये सौगात देंगे, क्या आज उसकी घोषणा आप करेंगे क्या? और टोरेंट पावर की जो दादागिरी है, सही बोल रहा हूं देवेंद्र जी, आपको लग रहा होगा कि टोरेंट पावर बहुत अच्छा काम कर रही है, लेकिन आप मेरे साथ 2 सत्ता पक्ष के आमदार है, उनसे भी पूछिए फॉल्स केसेस। उसके बाद टोरेंट पावर के हमने इंफ्रास्ट्रक्चर इंप्रूव किया। आज मैं आपको बताऊंगा यहीं से फोन करके कि वहां पे पावर कट्स कितने हो रहे हैं और किससे शिकायत करें। नोडल एजेंसी नहीं है अध्यक्ष महोदय, टोरेंट पावर की दादागिरी बंद कराइए। सर, आपने कहा था कि महाराष्ट्र में कोई दादागिरी नहीं कर सकता, और मुझे उम्मीद है आपके होते हुए कोई नहीं कर सकता। टोरेंट पावर को आप काबू में लाइए और भिवंडी को दीजिए ना दूसरी एजेंसी, टाटा दीजिए। रेट्स आप देखिए, मैंने पूरा चार्ट आपको बना के लाके दिया है, क्योंकि मुझे मालूम है आप आंकड़े के बगैर सुनने वाले नहीं है। ये 40% टाटा का जो है रेट कम है अध्यक्ष महोदय। मैं चाहता हूं स्पेसिफिक आंसर आज मिले। धन्यवाद अध्यक्ष महोदय, बहुत बहुत। माननीय अध्यक्ष महोदय, मुळात आपल्याला कल्पना आहे की 26 जानेवारी 2007 पासून भिवंडीमध्ये टोरेंटला फ्रँचायझी देण्यात आली आणि गेल्या साधारण 15-16 वर्षामध्ये टोरेंटने या ठिकाणी जे केलेलं काम आहे ते ठळकपणे आपल्याला त्याचा रिझल्ट दिसतोय। जेव्हा त्यांना दिलं तेव्हा वितरण हानी होती 41.85%, ती आता झाली आहे 10.61%। वसुली क्षमता होती 68%, ती आता झाली आहे 99%। आणि एकूण पायाभूत सुविधांवरची गुंतवणूक ही 1016 कोटी रुपये त्या ठिकाणी झालेली आहे। हे होत असताना आपण काही प्रश्न निश्चितपणे उपस्थित केलेले आहेत। पहिला आपला प्रश्न असा आहे की मुंब्र्याला फ्रँचायझी दिली तर त्याच्यामध्ये पिढी करता, परमनंट डिस्कनेक्शन करता एक योजना त्याच्या अंतर्गत त्या फ्रँचायझीच्या वेळी आली की थकबाकी किती असली तरी मूळ थकबाकीच्या 110% पैसे भरले की त्या ठिकाणी त्यांना परत रिकनेक्शन मिळतं। अर्थात 16 वर्षापूर्वीच्या करारामध्ये हे नव्हतं, हे आताच्या मुंब्र्याच्या करारामध्ये आहे, म्हणून मुंब्र्याला त्याचा फायदा मिळतो आहे। तथापि या ठिकाणी आपण ही मागणी करत आहात। यापूर्वी कपिल पाटील साहेब देखील मला भेटले होते, त्यांनी ती मागणी केली होती की मुंब्र्यासारखंच आम्हालाही या ठिकाणी आपण याचा फायदा द्यावा। मी आज अधिकाऱ्यांची चर्चा केली आणि करारामध्ये थोडा बदल करावा लागेल, पण निश्चितपणे पिढी करता ही जी काही मुंब्र्याला 110% योजना आहे ही भिवंडीला देखील लागू केली जाईल। दुसरा, आपण नोडल एजन्सीच्या संदर्भातला जो विषय सांगितला हे खरं आहे, मी आपल्याला सांगितलं होतं, अजून आपण केलं नाही। आपल्याला ओम्बड्समन सारखी एक व्यवस्था त्या ठिकाणी हवी आहे की फ्रँचायझीनी जर त्या ठिकाणी नीट प्रतिसाद दिला नाही तर त्यांची तक्रार करता आली पाहिजे। आजच मी विभागाला सूचना देतोय की त्यांनी अशा परिस्थितीमध्ये, खरं म्हणजे करारात ते असतंच पण त्याचं का पालन झालं नाही मला माहिती नाही, पण त्याची एक एक्सप्रेस्ड व्यवस्था ही त्या ठिकाणी तयार करावी जेणेकरून फ्रँचायझीच्या विरुद्धच्या तक्रारी त्या व्यवस्थेकडे जातील आणि ती व्यवस्था त्या तक्रारींवर त्रयस्थ पद्धतीनं त्या ठिकाणी कारवाई करेल।
यासोबत आपण एक अमृत योजना देखील मागितलेली आहे. कारण पिढीचा प्रश्न संपला तरी जे आता चालू आहेत आणि लाईव्ह मीटर आणि ज्यांचं मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे, तर मागच्या काळामध्ये जसं एक विलासराव देशमुख यांच्या नावाने योजना सुरू झाली होती, अशाच प्रकारची काही योजना ही या ठिकाणी सुरू करता येईल का हा प्रयत्न आपण करू. आणि त्यातनं किमान इन्स्टॉलमेंट मिळाले पाहिजे. काही खूप जास्त चक्रवाढ पद्धतीनं जर त्यांच्यावर व्याज लागलं असेल तर ते व्याज कमी झालं पाहिजे. फक्त त्याकरताही फ्रँचायझीशी देखील चर्चा करावी लागेल आणि MERCशी देखील आपल्याला चर्चा करावी लागेल. पण मी विभागाला सांगेन की विभागाने जरूर भिवंडीसारख्या ठिकाणी याचा विचार केला पाहिजे. आपल्याला कल्पना आहे की आपण टेरिफच्या संदर्भात सांगतो. आता विशेषतः भिवंडीचा सगळा भाग हा पॉवरलूमचा आणि इंडस्ट्रीचा भाग आहे आणि या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आपण सबसिडी देतो. आताही आपण जे 20 किलोवॅटपेक्षा किंवा 27 HP पेक्षा कमी जे युनिट आहेत त्यांना आपण 3 रुपये 77 पैशाची सबसिडी देतो आहोत आणि जे 20 किलोवॅट आणि 27 HP पेक्षा जास्त आहेत त्यांना 3 रुपये 40 पैशाची सबसिडी आपण देतो आहोत. म्हणजे जरी इथली वसुली टोरेंट करत असलं तरी देखील सबसिडी मात्र ही आपण राज्य सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी देतो. दुसरं, आपण मल्टिपल फ्रँचायझीच्या संदर्भातला जो विषय या ठिकाणी सांगितलेला आहे, मुळातच आपला जो कायदा आहे या कायद्याच्या अनुसार मल्टिपल फ्रँचायझी हे अलाउड आहे. तशा प्रकारचं कोणी जर अर्ज केला तर MERC त्या अर्जावर विचार देखील करते. आत्ता त्या ठिकाणी कुठलाही दुसरा अर्ज आलेला नाही. किंबहुना आता एक प्रश्न आमच्यासमोर असा उभा राहिला आहे की ज्या भागामध्ये फ्रँचायझी नाही अशा अनेक ठिकाणी केंद्रीय कायद्याप्रमाणे फ्रँचायझीचे अर्ज आलेले आहेत. मात्र आपल्याला माहिती आहे की आपली जी महावितरण कंपनी आहे या कंपन्याच्या कर्मचाऱ्यांचा देखील एक प्रश्न निर्माण होतो, त्यांचाही त्याला विरोध असतो. त्यामुळे त्यातला एक मध्यम मार्ग कसा काढता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण करत असतो. तथापि या ठिकाणी जर जसं मुंबईमध्ये 3 फ्रँचायझी आहेत किंवा 3 त्या ठिकाणी डिस्ट्रीब्युटर्स आहेत, अशा प्रकारे कोणी ॲडिशनल डिस्ट्रीब्युशन त्या ठिकाणी मागितलं तर त्याचा निश्चितपणे विचार हा केला जाईल. आणि आपल्याला माहिती आहे की दरांच्या संदर्भात आता राज्य सरकारकडे त्या संदर्भातला कुठलाच अधिकार राहिलेला नाही. दरांच्या संदर्भातली सगळी पिटिशन त्याचे निकष देखील तयार केलेले आहेत की वितरण हानी किती, कमर्शियल लॉसेस किती, अशा सगळ्याच्या आधारावर आणि एकूण लायबिलिटी किती या आधारावर एक पिटिशन दाखल करावी लागते. त्याची सुनावणी होते आणि त्या सुनावणीमध्ये बहुतांश वेळा महावितरण जे म्हणते ते ऐकलंच जात नाही. कारण शेवटी कन्झ्युमरचं देखील MERCला बघावं लागतं आणि त्यामुळे MERC त्यानुसार ते सगळे रेट्स हे त्या ठिकाणी डिसाईड करते. त्यानुसार हे सगळे रेट्स जे आहेत हे डिसाईड झालेले आहेत. त्यामुळे या संदर्भात जर काही आपलं म्हणणं असेल तर पुन्हा एकदा MERCकडे आपल्याला निश्चितपणे जाता येईल. पण आता जे सरकारच्या हाती आहे ते मात्र सरकार निश्चितपणे यामध्ये करेल. जितेंद्र आव्हाडजी, होऊ दे त्यांचं. अध्यक्ष महोदय, हा टोरेंटचा जो प्रश्न आहे हा लोकांमध्ये थोडासा गडबड निर्माण करणार आहे. लोकांचं असं मत झालं की टोरेंट हे फक्त लुटायला आलेलं आहे आणि जो महाराष्ट्रातला रेट आहे त्याच्या व्यतिरिक्त एक वेगळा रेट टोरेंट लावते असे लोकांचा समज झालेला आहे. आणि व्हिजिलन्सची केस टाकणं, त्यांना पोलीस स्टेशनला बसवणं, 3-3 महिने अटक करायला लावले त्यांनी बायकांना. ह्याच्यामुळे टोरेंटच्या विषयीचं मत बदलत चाललं. अध्यक्ष महोदय, मला आठवतं की मी तुमच्याकडे पैसे मागायला आलो होतो की साहेब तिथे थोडेसे पैसे द्या. तेव्हा तुम्ही ऊर्जा मंत्री पण होता, मुख्यमंत्री पण होतात, तेव्हा ऊर्जा मंत्री बावनकुळे होते. तेव्हा तुमचं ऑलरेडी डिसाईड झालं होतं की टोरेंटला द्यायचं. तेव्हा तुम्ही मला समजून सांगितलं की जितेंद्र हे तर काही शक्य नाही, पण आपण अशी व्यवस्था करू की तुम्हाला मुंबऱ्याला 24 तास लाईट मिळेल. आपल्याला मुंबऱ्याच्या लाईटची परिस्थिती माहिती होती की 17 तास 18 तास आम्हाला लाईट मिळत नसे. पण साहेब आता हे सगळं स्वीकारल्यानंतर लोक असा दोष देत आहेत की आमचं बिल जे 2000-4000 येत होतं ते आता 8000-10,000 रुपये यायला लागलेलं आहे. माझ्या अंदाजाने मागच्या वर्षभरात महाराष्ट्रातलेच दर 10% वाढलेले आहेत, अख्ख्या महाराष्ट्रातलं.
तर आपण ह्या टोरंटच्या बाबतीत रेट्सच्या बाबतीत काही क्लॅरिफिकेशन जर त्यांच्याकडनं घेतलं किंवा त्यांना हे जर सांगितलं की तुम्ही विजिलन्सच्या केस, लोकांना सतवणं, लोकांची लाईट कापणं, हे जर सगळं बंद केलं, एक थोडंसं सामंजस्याचं वातावरण निर्माण होऊन दोघंही पुढे गेले तर ते चांगलं आहे. आणि रेट्सच्या बाबतीत काहीच फरक नाही हे जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत लोकांमध्ये जो उद्रेक आहे तो कायम राहील आणि त्याचा भडका उडेल ही मला भीती वाटते. म्हणून मी आपल्याकडे हे मत मांडतोय. हे सन्मान्य आव्हाड साहेबांनी जो विषय मांडलेला आहे तर जरूर आव्हाड साहेब मुंबऱ्यामध्ये एक 15-20 टेस्ट केस म्हणून आपण मुंबऱ्यामध्ये आपल्या इकडे लोक येतात, एक 15-20 बिल जे आहे हे टेस्ट केस म्हणून आपण पडताळून पाहू की कुठे काही अधिकचं लागतं आहे का किंवा कुठे त्या बिलांमध्ये गडबडी होते आहे का. अशा प्रकारचं एक टेस्ट केस म्हणून एक 15-20 केसेस आपण त्या ठिकाणी निश्चितपणे पाहू. कुठल्याही परिस्थितीत MERCने अप्रूव्ह केलेल्या रेटपेक्षा जास्ती रेट घेणं किंवा कुठले तरी वेगळे चार्जेस लावून बिल वाढवणं किंवा बिलामध्ये गडबड करणं अशी कुठली गोष्ट जर आढळली तर निश्चित त्याच्यावर कारवाई केली जाईल. दुसरं आपण जे सांगितलेलं आहे टोरेंटला या सूचना दिल्या जातील की शेवटी कायद्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी ठेवल्याच आहेत, अरेस्ट बिरेस्ट सगळं कायद्यात आहे, पण याचा वारंवार वापर करणं योग्य नाही आहे. जास्तीत जास्त सामंजस्याने कसा मार्ग काढता येईल तो प्रयत्न याच्यामध्ये करण्याकरता त्यांनाही सांगण्यात येईल. मुळातच एक गोष्ट आहे की फ्रँचायझीचा जो निर्णय वेळोवेळी झाला त्याचं एक कारण आहे की पर्टिक्युलर एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्याची जी काही सरकारी कंपनीची कॅपॅसिटी असते ती लिमिटेड असते. सरकारी कंपनीला ओव्हरऑल इन्व्हेस्टमेंट करावी लागते आणि म्हणून मग फ्रँचायझी ज्यावेळेस त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळी त्याला त्यातनं परतावा देखील मिळतो आणि आपलं इन्फ्रास्ट्रक्चर देखील तयार होतं. पण अशा प्रकारे फ्रँचायझी जसं भिवंडीत मी सांगितलं की आपल्याकडे आकडा आहे की 1000 कोटी त्यांनी इन्व्हेस्ट केले आहे, असं मुंबऱ्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होते की नाही हे देखील पडताळून पाहण्यात येईल. कारण आपण ज्यावेळेस एखाद्याला फ्रँचायझी देतो त्यावेळी काही मिनिमम स्टँडर्ड्स आपण ठरवलेले आहेत इन्व्हेस्टमेंटचे, त्या स्टँडर्ड्स प्रमाणे ती इन्व्हेस्टमेंट होते की नाही हे देखील पाहण्यात येईल. आणि या संदर्भात मी स्वतः MDंना सांगेन तुमच्याशी चर्चा करण्याकरता आणि जे काही ग्रीव्हन्सेस आहेत त्या ग्रीव्हन्सेसच्या संदर्भात आवश्यकता असेल तर तशी मीटिंग देखील लावण्यात येईल. रईस उप मुख्यमंत्री जी ने अभी माना कि भिवंडी शहर 99% रेवेन्यू दे रहा है और महाराष्ट्र का नंबर 1 सिटी है पेमेंट के अंदर. अब आपने मुमरा के लिए मापदंड रखा कि 15-20 केसेस आप चेक करेंगे, भिवंडी के लिए भी मैं सबमिट करूंगा. लेकिन मेरा प्रश्न यह है कि क्योंकि अभी नोडल एजेंसी नहीं है, आप अभी कोई उच्च स्तरीय अधिकारी आज अनाउंस कीजिए कि जिसके सामने हम हमारी बात रख सके. क्योंकि ये बात तो तय है, मैं मुंबई में मेरा फ्लैट है, मेरा घर है, मेरा बिल एक अलग आ रहा है. भिवंडी के अंदर एकदम गरीब के पास भी जाएंगे तो उसका 1500 रुपये बिल आ रहा है. तो डेफिनेटली प्रॉब्लम तो है, लेकिन फोरम नहीं. आप हमको फोरम दीजिए, हम आपको साबित करके देंगे कि किस तरह से टोरेंट का व्यवहार चल रहा है. क्योंकि यहां पर अधिकारी आपको आके बताते हैं, बहुत अच्छे से बताते हैं कि ये बहुत अच्छा चल रहा है. लेकिन जिस तरह सन्माननीय जितेंद्र आव्हाड जी ने कहा ना कि ये एक आक्रोश बन रहा है और ये बाहर आएगा, तो ये सारे इश्यूज को सेटल करने के लिए आप कम से कम एक मेंबर या 2 मेंबर उच्च स्तरीय कोई अधिकारी नियुक्त कीजिए और टाइम बाउंड मैनर में इसका रिप्लाई लाइए. ये मेरा प्रश्न है. धन्यवाद. पहिल्यांदा तर आव्हाड साहेब, मुंबऱ्याची माझ्याकडे माहिती आली आहे आतापर्यंत 200 कोटी रुपये तिथे टोरेंटने इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि आपण जे सांगितलं पुढच्या 15 दिवसामध्ये एक उच्चस्तरीय एक अधिकारी किंवा 2 लोकांची कमिटी ही त्या ठिकाणी आपण तयार करू. आणि खरं म्हणजे आता माझ्याकडे ही काही माहिती आलेली आहे की ग्रीव्हन्ससाठी MSCDCLचा नोडल ऑफिसर दर बुधवारी आणि गुरुवारी भिवंडीला उपस्थित राहतील. नाही राहतील, सांगतोय राहतील. आता संपायला पाहिजे लक्ष दिल्यानंतर. ठीक आहे, ठीक आहे. आता पहिल्यांदा हे करतो, पण तुम्हाला सांगितलं होतं 15 दिवसात हो मुंबऱ्याला पण करू. मुंबऱ्याला पण एक आपण त्याची व्यवस्था, परमनंट व्यवस्था उभी करू. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, आपल्या टोरेंटला महाराष्ट्रात येण्याचं कारण असं होतं, मला आठवतं 2002-03 साली आपल्या सगळ्या डिस्ट्रीब्युशनमध्ये जवळपास 26-27% लिकेजेस होते आणि मग
याच्यातनं इफिशियन्सी वाढवण्याचं फार मोठं चॅलेंज MSEBच्या समोर होतं आणि त्याच वेळी लक्षात आलेलं होतं की जर आपलं लिकेज कमी झालं आणि वसुली जर चांगली केली तर आपल्याला किफायतशीर दरात वीज देता येईल. सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जी आकडेवारी दिली त्यात बरीचशी इफिशियन्सी वाढलेली आहे, वसुली वाढलेली आहे आणि डिलिव्हरी पण चांगली आहे. आता त्यानंतर वसुली वाढलेली आहे, त्याचे परिणाम, त्याचं रिफ्लेक्शन आपल्या समोर येतं आणि वसुली वाढवण्याचे त्यांचे जे टोकाचे प्रयत्न असतील कदाचित, कारण खाजगी कंपनी असल्यावर त्यांना काही कोणी बाहेरून पैसे देत नाही, त्यांनाच त्यांचे पैसे तयार करावे लागतात. असाच प्रयोग एकदा मुळा प्रवरा वीज कंपनी, वीज संस्था काढून राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या भागात केलेला होता. पण तो अति लोकशाहीमुळं दिसेल त्याला कनेक्शन देण्याचा कार्यक्रम झाला आणि MSEB त्यांना वीज द्यायची, त्यांच्या आणि यांच्या दरात फरक पडला आणि फार मोठं येणं दिसायला लागलं, ते आपल्याला विसर्जन करावं लागलं. पण टोरेंट ही स्वतंत्र प्रायव्हेट कंपनी आहे. लिमिटेड एरियामध्ये इफिशियन्सी कलेक्शनची वाढवणं आणि सर्व्हिसेसची वाढवणं हे त्याचं उद्दिष्ट होतं. आता मुंब्र्यामध्ये पण ते केलेलं आहे. शेवटी याच्यातनं सगळ्यात मोठा फायदा मला असं वाटतं होतो की चोऱ्या कमी होतात, जवळपास शून्य होतात आणि जोपर्यंत महाराष्ट्रात विजेच्या चोऱ्या कमी होत नाहीत तोपर्यंत विजेचं क्षेत्र दुरुस्त होणार नाही. या उद्देशानं टोरेंट केलंय. सन्माननीय मंत्री महोदयांना माझी एवढीच विनंती आणि प्रश्न आहे की टोरेंटमधले जे टोकाची वसुली करण्याच्या पद्धती आहेत त्या त्यांना आपणच बैठक घेऊन त्यांना जरा सॉफ्ट, थोडासा ह्युमन फेस त्याला द्यावा. एखादा 6 महिने मागत असेल, 3 महिने मागत असेल तर द्यावं. पण त्याचबरोबर विजेचा दर का वाढतोय ज्याचा उल्लेख या ठिकाणी सन्माननीय आव्हाड साहेबांनी केला, तर विजेचा दर वाढण्याची गरज नाही. किमान आपल्या बाहेरचं डिस्ट्रीब्युशन आहे त्याच रेटने जवळपास असलं पाहिजेत. आता त्यांनी मोठी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर मग टेपरिंग विजेचा दर पुढे कमी होणार आहे का याची जरा खातरजमी आपण कराल का? आणि विजेचा दर, इफिशियन्सी वाढली असेल, वसुली वाढली असेल तर मग विजेचा दर वाढण्यापेक्षा त्यांना त्याच्यातच कमी म्हणजे चांगला फायदा मिळत असेल असं मला वाटतंय. विजेचा दर वाढू नये, किमान शेजारच्या पाजारच्या MSEBच्या रेटच्या जवळपास असावा आणि जर जास्तच असेल तर त्याचं कारण एकदा आपण त्याची खातरजमा करावी अशी माझी आपल्याला सूचना आहे. सन्मान्य जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, ही वस्तुस्थिती आहे की मुळातच फ्रँचायझी आणल्यानंतर अतिशय गुणात्मक फरक त्याच्यामध्ये पडलेला आहे. मुळात त्या काळामध्ये 3 फ्रँचायझी आल्या होत्या पण त्यातल्या 2 फ्रँचायझी काम करू शकल्या नाहीत. कारण फ्रँचायझीचं मॉडेल असं आहे की ज्याच्यामध्ये पहिले 5-7 वर्ष जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता त्यानंतर त्याचं बेनिफिट मिळतं. पण काही फ्रँचायझी ज्या आल्या होत्या त्या फ्रँचायझीनी पहिल्या दिवशीपासनं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटचा विचार केला. त्यातली संभाजीनगरची गेली, त्यातली नागपूरची गेली, अशा 5-6 ठिकाणच्या फ्रँचायझी काम करू शकल्या नाहीत. पण टोरेंट एकमेव कंपनी अशी होती की जी टिकली कारण त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली. आता आपण जर रेट्सचा जर विचार केला तर जयंत पाटील साहेब, उर्वरित महाराष्ट्रातले जे काही आपले MSEBचे किंवा महावितरणचे रेट आहेत त्यापेक्षा रेट जास्त नाही आहेत. पण मुंबईशी जेव्हा आपण कम्पेअर करतो तर आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्येही 3 प्रकारचे रेट आहेत. म्हणजे टाटाचा रेट वेगळा आहे, अडाणींचा रेट वेगळा आहे आणि आपला थोडासा जो आपला बेसचा किंवा याचा एरिया आहे त्याचा रेट वेगळा आहे. तर त्याच्यामुळे त्याच्याशी जर कम्पेअर केलं तर मात्र यांना ॲडेड ॲडव्हान्टेज आहे. कारण काहींची वीज खरेदीचे करार हे इतके कमी दराचे आहेत आणि ते 25-25 वर्षाचे आहेत. त्यामुळे त्यांना त्या कराराच्या आधारावर त्या ठिकाणी टेरिफ मिळतं आणि त्यांचं टेरिफ हे कमी होतं. आता गेल्या काही 3-4-5 वर्षामध्ये आपण बघितलं तर विशेषतः जेव्हापासून युक्रेन रशिया क्रायसिस सुरू झाला किंवा त्याच्या आधी कोविड होता, या सगळ्या काळामध्ये फॉसिलचे रेट्स जे आहेत हे दुपटीने तिपटीने वाढलेले आहेत. आणि आपल्याकडे रेट वाढण्याचं मेजर कारण जर काही असेल तर ते हेच आहे की कोळशाचे भाव किंवा फॉसिल्सचे भाव हे इतक्या मोठ्या प्रमाणात गेल्या 3-4 वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत वाढलेले आहेत आणि आपल्याला इम्पोर्टेड कोल देखील घ्यावा लागतो. कारण त्याचं मिक्सिंग केल्याशिवाय आपण ती कॅलोरिफिक व्हॅल्यू देखील त्या ठिकाणी अचीव करू शकत नाही.
आणि म्हणून कोळसा जो आहे याची किंमत आपल्या टेरिफमध्ये पास थ्रू ठेवली आहे आपण. त्यामुळे त्याचा जो रेट त्यावेळेस असेल त्या रेटने आपल्याला ते द्यावं लागतं. दुसरं एक आपल्या टेरिफवर एक इम्पॅक्ट असा देखील आला की मागच्या काळामध्ये मला असं वाटतं साधारणपणे 13-14 साली किंवा त्या काळात आपल्याला कल्पना असेल की एक इम्पोर्टेड कोलचा क्रायसिस झाला आणि मग त्याच्यानंतर परदेशात भाव वाढले आणि मग ते भाव द्यायचे की नाही याच्यावर केस चालली, ती सुप्रीम कोर्टापर्यंत चालली आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की जुन्या थकबाकीसह हे सगळे पैसे तुम्हाला द्यावे लागतील. आणि मग महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, राजस्थान अशा सगळ्या राज्यांना जुन्या थकबाकीसह ते पैसे द्यावे लागत आहेत आणि त्याचाही इम्पॅक्ट हा पासथ्रू पद्धतीनं MERCने किंवा तिथल्या रेग्युलेटरने आपल्यावर टाकलेला आहे. आणि म्हणून थोडंसं हे जे काही दर आहेत या दरांमध्ये ही आपल्याला जी काही मध्यंतरीच्या काळात वाढ दिसली आहे ती तेवढीच वाढ आहे. अन्यथा अशा प्रकारे व्हेरिएबल रेट्स हे काही फार मोठ्या प्रमाणात आपल्याकडे नाही. तथापि आपण जी सूचना केली आहे की खूप जास्त कोअर्सिव्ह पद्धतीनं वसुली होऊ नये तर तशा सूचना टोरेंटला दिल्या जातील. अध्यक्ष महोदय, देश में कृषि के बाद सबसे ज्यादा रोजगार मिलता है पावरलूम में. अध्यक्ष महोदय, पहले मुंबई के अंदर बड़ी बड़ी मिलें थी कपड़े की, सब चलेगी, गुजरात यहाँ ही नहीं. अब अगर आप भिवंडी, मालेगांव, इसे करंजी देखेंगे तो लोगों का कारोबार कम होता जा रहा है, रोज पावरलूम कम होता जा रहा है. अध्यक्ष महोदय, मैंने देखा था यूपी में जब श्री मुलायम सिंह यादव की सरकार थी तो उन्होंने पावरलूम के लिए सिर्फ 60 रुपीज 24 आवर्स का एकदम रियायत दिया था कि ये घरेलू बिजनेस गरीब लोग करते हैं, बहुत ज्यादा जो है अनएम्प्लॉयमेंट बढ़ रहा है, इसलिए किया था. मेरा मानना है सर कि पावरलूम घटता जा रहा है, लोग यहां से सूरत जा रहे हैं, लोग यहां से बाहर जा रहे हैं. उस पावरलूम को बचाने के सरकार का काम व्यापार करना नहीं है सर, सरकार का काम पैसे कमाना नहीं है. सरकार का काम ये भी साथ साथ है कि जनता को कहीं प्रॉब्लम तो नहीं हो रहा, जनता के अंदर कहीं भुखमरी तो नहीं आ रही है. भिवंडी का हालत इस तरह से बहुत ही खराब है, जैसा अभी आदरणीय जितेंद्र आवाज जी ने कहा, सबके अंदर आक्रोश है. सुबह से लोग फोन कर रहे हैं कि भाई आज जो है ये टोरेंट के ऊपर बहस से आप लोग हिस्सा लीजिए, उसमें टोरेंट को हटाइए, किस तरह से टोरेंट बहुत ज्यादा जुल्म कर रहा है, टोरेंट लोगों से पैसा लूट रहा है. तो ये गलतफहमी अगर लोगों के पास है तो ये गलतफहमी दूर करने के लिए कोई न कोई नियंत्रण बनना चाहिए. सर, लोगों की मांग है कि टोरेंट कंपनी जो मीटर लगाती है उस मीटर को कहीं ना कहीं जो है इसमें टेम्परिंग होती है. क्या ये नहीं हो सकता कि अगर किसी और कंपनी का मीटर वो लोग लगाना चाहें तो अपनी मर्जी से वो मीटर लगा सकते हैं, उसको चेक किया जाए. और मीटर को चेक करने का कोई एक ऐसा ओपन स्पेस होना चाहिए ताकि सबको लगे कि हाँ ये मीटर बिल्कुल इसमें टेम्परिंग नहीं है, सही है. लोगों को गलतफहमी है कि मीटर जो है बार बार टोरेंट टेम्परिंग कर रहा है और बिल ज्यादा ले रहा है. एक सवाल ये है सर. दूसरा सवाल मेरा है कि मालेगांव में एक कलकत्ता की कंपनी आई हुई है और उस कंपनी से तय हुआ था कि 3 साल में वो जो है सब स्टेशन बना देंगे और लोगों को कनेक्शन मिलेगा. लेकिन 3 साल में ये उन लोगों ने बताया 3 साल में एक भी सब स्टेशन नहीं बना अभी तक, और लोग ना कॉमर्शियल ना इंडस्ट्रियल किसी को कनेक्शन नया नहीं मिल रहा है. तो क्या उनको आदेश दिया जाए कि जल्द से जल्द जो वादा हुआ था उनका सब स्टेशन बनाए? सर, इसके लिए आपसे खुलासा चाहता हूं. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय अबूभाईंनी मालेगावचा जो मुद्दा मांडलाय, जरूर त्याची माहिती घेऊन त्या संदर्भातले आदेश दिले जातील. आता माझ्याकडे त्याचं ब्रीफिंग नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे माहिती नाही आहे, पण जरूर त्याची माहिती घेऊन त्या संदर्भातले आदेश जे आहेत ते दिले जातील. दुसरं, आपण मीटर टॅम्परिंगच्या संदर्भातला जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे त्याची तपासणी केली जाईल. मी ज्या 15-20 केसेस म्हटल्या आहेत तर त्यातल्या अशाही केसेस आपण बघू की जिथे असं वाटत आहे, अनेकदा लोक सांगतात मीटर फास्ट पळत आहे. आता डिजिटल मीटर्स आले आहेत, ते काही फास्ट पळू शकत नाहीत, पण तरी देखील आपण त्याचीही चौकशी जी आहे ती करू. आणि मी जसं मगाशी सांगितलं की पॉवरलूम करता आपण मोठ्या प्रमाणात सबसिडी देतो. अबूभाई, ज्या काळातली तुम्ही गोष्ट उत्तर प्रदेशची सांगताय त्या काळात उत्तर प्रदेशात 8-10 तासच वीज असायची, त्यामुळे त्यांना परवडायचं 60 रुपयात देणं. आपण 24 तास वीज देतो, त्यामुळे 24 तास वीज द्यायची असेल तर त्याला थोडी कॉस्ट लागते, पण ही कॉस्ट आपण सबसिडाईज केली. मी सांगितलं की 3 रुपये 77 पैसे आणि 3 रुपये 40 पैसे आपण भरतोय, त्याची सबसिडी आपण देतोय. त्याच्यामुळे ही सबसिडी, आणि आताही आपण जी नवीन टेक्सटाईल पॉलिसी तयार केली त्याही पॉलिसीमध्ये पॉवरलूमची सबसिडी आपण कायम ठेवली आहे. शेवटचा प्रश्न संजय सावकारे. माननीय मंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो की जे कॉस्ट वाढते याच्यामध्ये जर आपण तपास केला तर जी लोक इमानदारीने बिल भरतात आणि जे थेफ्ट करतात ते आता सगळ्यांचं बिल इमानदारीने बिल भरणाऱ्यांच्या डोक्यावर टाकलं जातं.
जे काही थेफ्ट होते किंवा चोरी होते किंवा लॉसेस होतात त्या सगळ्यांचं बिल या जो इमाने इतबारे बिल भरतो त्याच्यावर डोक्यावर टाकलं जातं. ते आपण बंद करणार का? दुसरं एक स्लॅब पद्धत जी बनवली आहे 0 to 100 आणि 100 to 300 बनवली, 300 to 400 म्हणजे मध्ये आता 100 to 200 हा सगळा मध्यमवर्गीयांचा अध्यक्षामध्ये गॅप आहे हा की 0 to 100 ला एक स्लॅब आहे आणि 100 वरून डायरेक्ट 300 वर नेला आहे. याच्यात सगळे मध्यमवर्गीय येतात म्हणून तोही रेट त्याचा जास्तीचा वाढतो. आणि तिसरं मंत्री महोदय तुम्ही जनरेशनची सगळी कामं काढा, त्याची स्क्रुटिनी करा. काही कामं तर अशी आहे की ते काही फक्त कॉन्ट्रॅक्टरला पोचण्यासाठी काढलेले असतात की काय असा संशय येतो. त्या कामाचा सगळा बोजा ह्याच्यावर पडतो, कंझ्युमरवर येतो. म्हणजे तोही बोजा कंझ्युमरला सहन करावा लागतो. प्रश्न आणि पैसे कमवतात ते कॉन्ट्रॅक्टर. मग ते जर बंद केलं तरच हा कंझ्युमरवरचा बोजा कमी होणार आहे. ते आपण करणार का? सावकारे साहेबांनी या ठिकाणी जो विषय मांडलेला आहे त्यात काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे. पण सावकारे साहेब, हे जरी खरं असलं की हे जे काही कमर्शियल लॉसेस किंवा बाकी टेक्निकल लॉसेस वगैरे जे काही असतात हे शेवटी जो बिल भरतोय त्याच्याच टेरिफवर येतात, हे खरं आहे. पण जेव्हा आपण MERC कडे जातो त्यावेळी MERC प्रत्येक वेळी आपल्याला एक टार्गेट देतो की लॉसेस किती कमी केले पाहिजेत आणि ते लॉसेस आपल्याला तेवढे कमी करावे लागतात. त्याच्यामुळे हळूहळू करून आपल्याला ते ही जी काही चोरीचा जो काही भाग आहे, जसं आता आपण भिवंडीमध्ये बघितलं की आता 10% लॉसेस आहेत, याचा अर्थ दे आर रिअल लॉसेस, ते काही त्यातली चोरी नाही आहे. तसंच आता आपण बघितलं असेल तर दरवर्षी आपण महावितरणचे लॉसेस देखील कमी करत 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 त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि याचसोबत आपण जे सांगितलं की जनरेशनच्या ठिकाणी अनेक वेळा चुकीच्या पद्धतीने खर्च होतो वगैरे, आता चुकीची खरेदी असेल, चुकीच्या पद्धतीचा खर्च असेल तर MERC तो डिसअलाव करून टाकतो आणि तो पैसा कंपनीला खर्च करावा लागतो. त्यामुळे कंपनीच्या बॅलन्स शीटवर ते चुकीच्या पद्धतीनं रिफ्लेक्ट होतं आणि म्हणून आता हळूहळू ही पद्धती कमी होते आहे. पण मी कंपनीला अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की याच्या पुढे जो खर्च डिसअलाव होईल, डिसअलाव झालेल्या खर्चाकरता कोण जबाबदार आहे याची जबाबदारी देखील फिक्स करावी लागेल. जर ती आपण जबाबदारी फिक्स करत गेलो तरच मला असं वाटतं की अशा प्रकारे खर्च करण्याची प्रवृत्ती कमी होईल. लक्षवेधी क्रमांक 7. वितरित केल्याप्रमाणे लक्षवेधी क्रमांक 7. वितरित केल्याप्रमाणे तालिका खऱ्या अर्थाने हा महत्वाचा विषय आहे. पण अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा हा विषय समजता, तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण या विषयाला थोडा न्याय द्यावा. अध्यक्ष महोदय, मुंबईतल्या झोपडपट्टी पुनर्विकासातल्या परिशिष्ट 2शी संबंधित ॲनेक्शर 2शी संबंधित हा विषय. अध्यक्ष महोदय, जो प्रश्न मी उपस्थित करतोय त्याची व्याप्ती मुंबईतल्या 1.25 लाख झोपड्यांशी संबंधित आहे. 1.25 लाख झोपड्या ह्या त्या सगळ्यामध्ये व्याप्तील अशा पद्धतीचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न सरळच आहे की मुंबईमध्ये कुठलीही झोपडपट्टी पुनर्विकास योजना ज्या वेळेला करायची असते त्यावेळेला तिथल्या झोपडपट्टी धारकांनी एकत्र येऊन एक प्रपोज सोसायटी बनवायची. त्या प्रपोज सोसायटीने आम्हाला विकास करायचा आहे म्हणून ठराव करायचा. तो ठराव झाल्यानंतर संबंधित आर्किटेक्ट किंवा विकासक जर ते अपॉइंट करणार असतील त्याच्याशी आम्हाला विकास करायचा म्हणून ठराव करायचा आणि मग पात्र अपात्रतेसाठी त्या ठिकाणी परिशिष्ट 2 बनवण्यासाठी जे आवश्यक कागदपत्र आहेत ते आवश्यक कागदपत्र देण्याचा प्रयत्न करून प्राधिकरणाच्या माध्यमातून जे प्राधिकरण असेल, BMC असेल तर BMC, कलेक्टर असेल तर कलेक्टर, म्हाडा असेल तर म्हाडा, हे परिशिष्ट 2 म्हणजे पात्र अपात्रचा निकष धरून ॲनेक्शर 2 बनवतात. अध्यक्ष महोदय,
त्यानंतर खऱ्या अर्थाने पुन्हा पुनर्विकासाचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. अध्यक्ष महोदय, पण एनेक्शर 2 बनल्यानंतर प्रत्यक्ष झोपडपट्टी पुनर्विकास होईपर्यंत कालमर्यादा स्पष्ट नाहीये. कायद्यामध्ये ते प्रावधान नाही असू पण शकत नाही. आणि मग काही स्कीम्स, काही योजना या परिशिष्ट 2 नंतर LOI, IOD आणि प्रत्यक्ष काम हे वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्षात होतं. पण दरवेळेला असं होतं असं नाही. अध्यक्ष महोदय, केवळ माझ्या मतदारसंघातील मी आकडेवारी आणली अध्यक्ष महोदय, जवळजवळ 12 योजना, या 12 योजना ज्यांचं परिशिष्ट 2 बनल्यानंतर प्रत्यक्ष योजनेला कार्यान्वित करण्यासाठी किंवा डेव्हलपमेंट होण्यासाठी लागणारी वर्ष, याचा कार्यकाल आपण समजून घ्यावा. अध्यक्ष महोदय, साई श्रद्धा सहकारी गृहनिर्माण संस्था परिशिष्ट 2006 मध्ये झालं, म्हणजे 17 वर्ष झाले अजून पुनर्विकास नाही. जाफर बाबा सहकारी गृहनिर्माण संस्था परिशिष्ट 2 1998 ला झालं, 25 वर्षापूर्वी परिशिष्ट झालं, अजून योजना परिपूर्ण झालेली नाही. महाराष्ट्र नगर सहकारी गृहनिर्माण संस्था एनेक्शर 2 2007 ला झालं, 16 वर्ष झाली, अजून स्लम रिडेव्हलपमेंट नाही. मुरगन सहकारी गृहनिर्माण संस्था एनेक्शर 2 1998 ला झालं, 25 वर्ष एनेक्शर 2 ला झाली, अजून त्या ठिकाणी पुनर्विकास नाही. डॉक्टर आंबेडकर सहकार गृहनिर्माण संस्था 98 ला एनेक्शर 2 झालं, 25 वर्ष पूर्ण झाले, अजून पुनर्विकास पूर्ण झालेला नाही. मासाहेब शिवशाही कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, गजदरबान शिवशाही कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी 2006 ला परिशिष्ट 2 झालं, 17 वर्ष झाली, अजून पुढे कारवाई डेव्हलपमेंटची झालेली नाही. रत्नप्रभा गृहनिर्माण संस्था 97 ला एनेक्शर 2 झालं, 26 वर्ष झाली, अजून त्या ठिकाणी परिशिष्ट 2 26 वर्ष होऊन सुद्धा स्लम रिडेव्हलपमेंट नाही. प्रभात दर्शन गृहनिर्माण संस्था 2005 ला परिशिष्ट 2 झालं, 18 वर्ष पूर्ण झाली, अजून रिडेव्हलपमेंट नाही. मद्रासवाला सहकारी गृहनिर्माण संस्था 2007 ला एनेक्शर 2 झालं, 16 वर्ष आले, अजून रिडेव्हलपमेंट नाही. यादी पटलावर ठेवा प्रश्न. अध्यक्ष महोदय, 26 वर्ष एनेक्शर 2 होतं, स्लम रिडेव्हलपमेंट होत आहेत. नागरिकांचा काय दोष आहे? कुठे CRZ कायदे मंजूर झाले नाहीत, त्याच्यात बदल झाले, कोणी कोर्टात गेलं, कुठे नामंजुरी झाली, बरेच प्रश्न आहेत. माझा विषय जो आहे तो सिंपल एवढा. अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांना जे ब्रीफ केलं त्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी लिहिलं की सक्षम प्राधिकरणाकडून अंतिम परिशिष्ट 2 जाहीर झाल्यानंतर हस्तांतरणे मान्य करता येत नाहीत, कारण अंतिम परिशिष्ट 2 हे सर्व हरकती सूचना विचारात घेऊन अंतिमरित्या जाहीर केलेले असते आणि झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनासाठी राबवणारी योजना असल्यामुळे त्याचा मुख्य उद्देश त्यांचे जीवनमान उंचावणे आहे. माझा प्रश्नच आहे अध्यक्ष महोदय, उत्तराचा अर्थ काय निघतो? तुमचं झोपडं परिशिष्ट 2च्या आधी जर असेल तर ते तुम्ही हस्तांतरण करू शकता, खरेदी विक्री करू शकता, 40,000 रुपये भरा, खरेदी विक्री करा. रिडेव्हलप झालात तर रिडेव्हलप झाल्यानंतर रिहॅबचं कंपोनंट तुम्ही विकू शकता. 10 वर्षाची होती, आता 7 वर्षावर करण्याचा प्रस्ताव आहे. रिडेव्हलप करू शकता, झोपडं करू शकता, त्यावेळेला मुख्य उद्देशाला हरताळ फासला जात नाही, नव्याने स्लम निर्माण होतील याची भीती होत नाही. पण एनेक्शर 2 मध्ये ज्याचं नाव आहे आणि जो 26 वर्ष 17 वर्ष रिडेव्हलपमेंट होत नाही म्हणून ताटकळत बसलाय, त्या ठिकाणी त्याला मोठं घर घ्यावंसं वाटलं, त्याने घर विकलं, झोपडी विकली, तर परिशिष्ट 2 मध्ये तुमचं नाव आहे म्हणून तुमचं आता हस्तांतरण मान्य नाही. समजा एका झोपडीत राहणाऱ्या माणसाने 2 झोपड्या घेतल्या वेगळ्या नावाने, खरं तर एका माणसाला एकच झोपडी मिळू शकते, तर ते त्याच्या नावावर होऊ शकत नाही. घरामध्ये सेटलमेंट झाली आणि समजा नाव बदलायचं असेल तर तुम्ही एनेक्शर 2 मध्ये तुमचं नाव आहे म्हणून तुमचं एनेक्शर 2 मधलं नाव बदलू शकत नाही. हा कुठला कायदा आहे? झोपडी हस्तांतरण होऊ शकते, रिहॅबचं घर होऊ शकते अटीनुसार. मग परिशिष्ट 2 मध्ये जो एलिजिबल आहे, जो लिगल आहे, ज्याला प्रोटेक्शन आहे, त्याचं एनेक्शर 2 मध्ये नाव बदललं जाऊच शकत नाही.
हा तुगलकी न्याय आहे आणि 26 वर्ष त्या लोकांनी वाट बघायची अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे आमची मागणी एवढीच आहे की जे हस्तांतरण करतील आणि ज्याला कायदेशीर प्रोटेक्शन आहे, झोपड्यांचं जसं हस्तांतरण करता तसं त्याला नॉमिनल काही चार्जेस आवश्यक असेल तर, मी तर मोफतच म्हणेन, पण आवश्यक असेल तर तो निर्णय सरकारने करावा, पण हस्तांतरणाला मान्यता द्यावी. जर 11 जुलैच्या GR मध्ये ते प्रोव्हिजन नसेल 11 जुलै 2001च्या, तर तो GR बदलून शासन परिशिष्ट 2 मध्ये असलेल्या झोपडपट्टी धारकाला त्याचं जर खरेदी विक्री असेल तर त्यालाही मान्यता देण्याचा निर्णय करणारा GR बदलून करणार का, एवढाच माझा प्रश्न आहे. उत्तर काय येतं त्याच्यावर उपप्रश्न विचारायला द्यावा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आदरणीय शेलार साहेबांनी जो मुख्य मागणी केली आहे ती अशी आहे की परिशिष्ट 2 बनल्यानंतर म्हणजे त्याची यादी तयार झाल्यानंतर झोपडपट्टी धारकाने त्याच्या झोपडीचे हस्तांतरण दुसऱ्या व्यक्तीस केले असेल तर विकत घेण्यात व्यक्तीचे नाव परिशिष्ट 2 मध्ये घेतले जावे. म्हणजे परिशिष्ट 2 झाल्यावर त्यांनी ह्याचं सगळं प्रोसेस त्यांनी अर्ध सांगितलं. मी काही भाग पुढचा सांगतो की कसं आहे की प्रथम एखाद्या झोपडपट्टीमध्ये यावेळेस ठरते की आता आपल्याला याचं रिडेव्हलपमेंट करायचं आहे. त्यावेळेस काय होतं की तिकडचे सगळे लोक एकत्र येतात, निर्णय घेतात. मग त्यानंतर ते जे असतात ते म्हणजे SRAच्या माध्यमातून तिकडे त्याचा सर्वे केला जातो. त्या सर्वेमध्ये जे अंतिम यादी म्हणजे लोकांची पुनर्वसनाची एक तयार केली जाते, त्या यादीच्या माध्यमातून उपजिल्हाधिकारीच्या लेवलच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून त्याचं व्हेरिफिकेशन होते. ते व्हेरिफिकेशन सर्वेक्षण केल्यानंतर एक प्रथम यादी आपण म्हणल्याप्रमाणे तयार होते. त्या यादीच्या नंतर त्याच्यावर कोणाचे ऑब्जेक्शन्स नो ऑब्जेक्शन्स काय असतील तर ते घेतले जातात. त्यानंतर फायनल एक यादी तयार होते. त्या यादीमध्ये पण ती परिशिष्ट 2 मध्ये सामील व्हायच्या अगोदर त्याच्यावर जर काही ट्रान्सफर असतील तर ते करायची परवानगी दिली जाते. त्यांना 40,000 रेसिडेन्शियलसाठी आणि परिशिष्ट 2 मध्ये सामील व्हायच्या अगोदर त्याच्यावर जर काही ट्रान्सफर असतील तर ते करायची परवानगी दिली जाते. त्यांना 40,000 रेसिडेन्शियलसाठी आणि कमर्शियलसाठी 60,000 असं घेऊन केलं जाते. हा सगळा प्रोसेस फॉलोअप केल्यानंतर ज्यावेळेस परिशिष्ट 2 होते ही आपला त्याच्या मागचा उद्देश असा असतो की सगळ्या ह्या मुंबईतल्या झोपडधारकांना स्वतःचं घर मिळावं हा त्याच्या मागचा आपला मेन उद्देश आहे. पण अजितजींचं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे की काही म्हणजे आज ज्यावेळेस सगळा आढावा बैठक केली त्यामध्ये असं लक्षात आलं की संपूर्ण मुंबईमध्ये अशा कित्येक SRAच्या योजना ते 10, 15, 20 वर्षापासून प्रलंबित आहेत. आणि हा विषय अतिशय गंभीर आहे. म्हणजे 5च दिवस झाले चार्ज घेऊन 5 दिवसात कमीत कमी 7-8 वेगळी निवेदनं पण ह्याच्यावर माझ्याकडे आली आहेत. मी सन्मान्य आशिषजींना सांगू इच्छितो की याच्यावरती एक आपण उच्चस्तरीय अधिकाऱ्यांबरोबर एक बैठक घेऊन ही इम्प्लिमेंटेशन कसं करायचं, कारण की हा शेवटी 2001चा GR आहे. हा GR चेंज करायचा असेल तर त्याला त्या पद्धतीने शासनाच्या दरबारी तो सगळा मांडून अधिकाऱ्यांच्या ह्याच्यात त्याच्यात काय सूचना येतील काय असतील सगळ्या सदस्यांच्या पण सूचना आपण याच्यामध्ये घेऊ. कारण की सर्वांच्या विविध लोकांनी आता प्रश्न लागला तर लॉबीमध्ये पण विचारलं होतं तर त्यावेळेस मी हेच सांगितलं होतं की या विषयावर नक्कीच सगळ्यांशी चर्चा करून याच्यात निर्णय घेता येईल असं मी आपल्याला सांगू इच्छितो. एक एक घेऊ ना. वर्षाताई बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, एका महत्त्वाच्या विषयावरती लक्षवेधी आहे आणि मला कधी कधी असं वाटतं ना की अधिकाऱ्यांनी थोडं जमिनीवर जाण्याची आवश्यकता आहे. कारण काय अधिकारी एका कॅबिनेटमध्ये बसतात आणि त्या ठिकाणी GR तयार करतात असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा मुंबईमधले आहात. आपल्याला माहिती आहे की एक SRAची स्कीम बनायला किती वर्ष जातात. 15 ते 20 वर्ष त्या स्कीमला बनायला जातात. आणि त्याच्यामधलं जे प्रोसिजर मंत्री महोदयाने सांगितलं, आशिष भाऊने सांगितलं, म्हणजे मी प्रोसिजरमध्ये जात नाही. पण या मधल्या काळामध्ये घरामध्ये लग्न असेल, कोणी आजारी पडलं तर त्या ठिकाणी आपल्यालाही माहिती आहे की खरेदी विक्रीचे व्यवहार केले जातात. आणि त्याच्यामुळे आपल्याला अपेक्षित आहे, खरं तर आपलं प्रोसिजर आहे कागदावर ठीक आहे, पण प्रॅक्टिकली ते पॉसिबल होत नाही साहेब. प्रॅक्टिकली जमिनीवर काय होतं, माणसं घरं विकतात आणि मग काय होतं, कुठे ना कुठे घरामध्ये राहतो एक व्यक्ती
आणि घर एकाच्या नावावर असतं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होण्याचा मोठा एक संभव असतोय. हा एक धोका मी तुम्हाला सांगते. मधल्या काळामध्ये हायकोर्टाने जी ऑर्डर दिली, अध्यक्ष महोदय आपल्याला सुद्धा माहिती आहे की मुंबईमध्ये जो सर्वे झाला, ज्यावेळी सन्माननीय जितेंद्र आव्हाड साहेब मंत्री होते गृहनिर्माण विभागाचे, आणि जेव्हा सर्वे झाला तेव्हा असं दिसलं की जी 10 वर्षाची अट होती, आशिष भोजे तुम्ही उल्लेख केला SRAच्या बिल्डिंग ज्यांना डेव्हलप केल्यानंतर, त्याच्यामधली जवळपास मला वाटतं 40 ते 50% लोक वेगळी होती, कारण त्यांनी खरेदी विक्री व्यवहार केले होते आणि 10 वर्ष पूर्ण न केल्यामुळे त्यांना कोर्टात जावं लागलं, कोर्टामध्ये लोकांना पैसे भरावे लागले आणि म्हणून ते जो बिल आपण आणलेलं आहे झोपडपट्टीसाठी, जे आता आपण स्वतः तुम्हीच आणलेलं ते बिल आहे, ज्याच्यामध्ये ते 10 वर्षाचं कमी करून आता आपण 7 वर्षाचं आणलेलं आहे बिल. माझी आपल्याला विनंती एक आहे की हे उत्तर देणारे लोक असतात, हे बिलकुल उत्तर आपल्याला कागदी घोडे देतात की असं होऊ शकत नाही, तसं होऊ शकत नाही. पण आपण जर प्रॅक्टिकली बघितलं आणि जमिनीवर जाऊन झोपडधारकांचे प्रश्न बघितले तर मी सुद्धा आपल्याला ही विनंती करते की आपण हे GR सांगितलं की आपण 16 मे 2015च्या GR मध्ये याच्या संदर्भामधली प्रस्तुत प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून दिलेली आहे. याच्या बाबतीमध्ये आपण विचार केला पाहिजे आणि जो निर्णय असेल तो मुंबईच्या कराच्या आणि मुंबईमध्ये राहणाऱ्या झोपडपट्टीचा कशा तऱ्हेने पुनर्वसन होईल आणि जो माणसाने ते घर खरेदी केले, मग तुम्ही शुल्क आकारा किंवा मोफत द्या. आता आपल्याला सुद्धा माहिती आहे की आपण शुल्क आकारून त्या ठिकाणी देतो, परंतु तो निर्णय घेणं हा मुंबईकरांचा हक्क आहे आणि मला वाटतं दुर्दैवाने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कागदी घोडं नाचवल्यामुळे त्यांच्यावर तो अन्याय होता असं माझं एक आपल्याला आरोप आहे. आणि आपल्या अधिकाऱ्यांना सांगा की थोडं जरा प्रॅक्टिकल अप्रोच ठेवला गेला पाहिजे. त्यामुळे मला एकच स्पेसिफिक प्रश्न आहे ह्याच्या माध्यमातून, हा एकतर GR बदलला गेला पाहिजे. आपण सांगितलं की उच्च कमिटी बनवणार आहात, पण या उच्च कमिटीमध्ये बनवत असताना पहिलं या GR वरती आपण जे आहे तो अभ्यास केला पाहिजे. हा GR रद्द करून येणाऱ्या काळामध्ये नवीन GR आपण आणण्यासाठी या ठिकाणी आपण आम्हाला आश्वासित करत आहात का? सन्माननीय सदस्य वर्षाताईंनी जो विषय मांडला, मी अगोदरच वर्षाताई म्हटलं की ह्याच्यासाठी एक उच्चस्तरीय अधिकारी आणि काही आपले प्रतिनिधी पण त्याच्यामध्ये आपण घेऊ आणि त्याच्या माध्यमातून कसं आहे की जे सांगितलं म्हणजे एनेक्स्चर 2 नंतर जी यादी फायनल होते ह्याचं पण आपण एक मास्टर यादी करू, ज्याच्या करून येणाऱ्या काळामध्ये कोणालाही म्हणजे जी आपल्याला भीती आहे, हे 2001 मध्ये ज्यावेळेस हे केलं त्यावेळेस असं होतं की एकाच माणसाने 2 ठिकाणी घेऊ नये किंवा डबल सेल करू नये, हा उद्देश त्याच्यामध्ये होता. पण आता आपल्याकडे कॉम्प्युटरायझेशनमध्ये आणि टेक्नॉलॉजीच्या ह्याच्यामध्ये आपण नक्कीच एक मास्टर यादी करू शकतो, ज्याच्यामुळे अशा कुठल्याही प्रकारची रिस्क आपल्याला होणार नाही. त्याच्यामुळे आपण जे म्हणतात ते नक्कीच त्या बैठकीमध्ये आपण त्याचा हे करून इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करू. सुनील राणे. अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये असं म्हटलंय की परिशिष्ट 2 निर्गमित झाल्यानंतर एखाद्या झोपडीची विक्री केल्यानंतर नवीन झोपडीधारकांचे नाव परिशिष्ट 2 मध्ये समाविष्ट करणे योग्य होणार नाही. काय अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या प्रश्नासोबत म्हणजे जिथे झोपडपट्टी पुनर्वसन योजना कार्यान्वित होते, पण अशा अनेक ठिकाणी जिथे महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रकल्पग्रस्त झोपडीधारकाला प्रकल्पग्रस्ताचं घर दिलं जातं, ज्याला आपण PAP म्हणतो, म्हणजे जिथे कोणताही विकासक येणार नाही आहे, पण महानगरपालिकेच्या माध्यमातून परिशिष्ट 2 बनवलं गेलं. साधारणपणाने 30 वर्षापूर्वी परिशिष्ट बनलं गेलं तेव्हा साधारणपणाने बोरिवलीमधल्या महात्मा फुले नगरमध्ये 180 झोपड्या होत्या. त्यांना रस्त्याने बाधित होतोय म्हणून त्यांना फुटपाथवर टाकलं. फुटपाथवर 2022 पर्यंत 23 पर्यंत ते राहिले. कालांतराने त्या 180 झोपड्यांच्या 396 झोपड्या झाल्या आणि मग लक्षात आलं महानगरपालिकेला जेव्हा त्याच्यामध्ये पात्रता निश्चित केली तेव्हा ती पात्रता सुरुवातीची होती 181ची. त्यापैकी अनेक लोकांना घरं देण्यात आली, जवळजवळ 135-140 लोकांना घरं दिली. अध्यक्ष महोदय, इतका ट्रिकी क्वेश्चन तयार झाला की आपण म्हणतो की पुनर्वसन योजना आणली आणि तिथे बिल्डर नाहीये, विकासक नाहीये. प्रश्न असा तयार झाला की अनेक लोकांनी प्रकल्पग्रस्त असले कारणाने कोणताही विकासक येणार नाही, महानगरपालिका माहुलला घर देईल, त्याच्याऐवजी आपल्या झोपडीची विक्री करून टाकली. झोपडीची विक्री केल्यानंतर तिथे राहायला आलेला दुसरा माणूस होता, तो काही पात्र झाला नाही. पण जेव्हा आता घर दिलं गेलं तेव्हा महानगरपालिकेने असं म्हटलं की त्यावेळचा व्यक्ती जर मतदार यादीमध्ये त्याचं नाव असेल तर त्याला घेऊन या. आता तो जर जिवंत नसेल तर मृत व्यक्तीला आणणार कुठून? त्यामुळे याच्या बाबतीतला एकदा निर्णय आपण घेतला पाहिजे
की प्रकल्प बाधित असलेल्या, मग रस्ता असेल, नाला रुंदीकरण असेल, नदी रुंदीकरण असेल, याने बाधित झालेल्या व्यक्तीला प्रकल्पग्रस्त म्हणून महानगरपालिका जर तिथेच घर देणार असेल तर त्या प्रकल्प बाधित ग्रस्ताला घर दिल्यानंतर जर तिकडच्या मूळ मालकाने जर आपली झोपडी विकली असेल आणि नवीन व्यक्तीने ती खरेदी केली असेल तर त्या खरेदी विक्रीला आपण मान्यता देणार आहोत की नाही? जर नसेल देणार तर सन्माननीय मंत्री महोदयांनी येणाऱ्या 15 दिवसात 20 दिवसात याची निश्चिती केली पाहिजे. अन्यथा तिथे असलेल्या अनेक सामाजिक संस्था, अनेक एजंट त्यामध्ये फिरतात, त्या लोकांना कुठे ना कुठेतरी वेगवेगळ्या दिशेला घेऊन जातात आणि त्यामुळे सर्वसामान्य गोरगरीब जनतेची दिशाभूल होते. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये निर्णय घेण्याची प्रक्रिया सन्माननीय मंत्री महोदय करतील का, अशी माझी त्यांना प्रश्न आहे. सन्मान्य सदस्य सुनील राणे साहेबांनी जो प्रश्न मांडला आहे स्पेसिफिक त्यांच्या मतदारसंघातला आहे, पण सुनीलजी मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की मी अगोदरच सांगितलं की यामध्ये एनेक्शर 2 नंतरची जी यादी असते त्या यादीमध्ये आपल्याला जर बदल करायचा असेल तर तो आपण करू शकत नाही. त्याच्यामुळे जो 2001चा GR आहे त्या GR मध्ये आपल्याला बदल करण्याकरता आपण एक उच्चस्तरीय बैठक लावतोय. त्या बैठकीमध्ये आपण दिलेल्या या सगळ्या सूचनांचा आम्ही नक्कीच विचार करू आणि येणाऱ्या काळामध्ये मी सांगितलं तसं एक मास्टर यादी ती तयार केली आणि त्याच्यामुळे जर एकाचं नाव एकदा अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये आलं तर परत त्याला दुसरीकडे कुठेही झोपडी मिळणार नाही. ह्या पद्धतीने आपण त्याच्यात जर काम केलं तर नक्कीच आपण जे सांगतायत तशी परवानगी आपण देऊ शकू, पण त्याला इम्प्लिमेंट करायच्या अगोदर एकदा त्या GRचा बदल करावा लागेल. त्याच्यासाठी एक बैठक घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला ती इम्प्लिमेंट करता येईल. मंत्री महोदय, आपल्याला बोलायचं होतं का? ठीकच आहे, आपली परवानगी असली तर आपण परवानगी दिल्याबद्दल आभारी आहोत. हे जे बिल आहे विद्यापीठाचं, त्या मागच्याचं जे नागपूरचं जे बिल आहे ते मग सोमवारी घेणार आपण कसं? सोमवारी. आता लक्षवेधी झाल्यानंतर आपण कामकाज थांबवू दिवसाचं. हा, म्हणजे पाऊस पण आहे बाहेर, त्यामुळे ते आपण सोमवारी घेऊ. सर, आभारी आहोत. हे झोपडपट्टी मधलं जे एक पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जे 7.5 वर्ष केले आहेत झोपडी म्हणजे ते विक्रीचं 7 वर्ष, तो आम्ही 2.5 वर्ष केला होता. तुम्ही कॅबिनेटमध्ये जाहीर केलंय ते. नाही, राजकारण नाही करत आहे मी. ठीक आहे, माझ्याकडे बघून बोला, आपसात बोलू नका, बोला. अध्यक्ष महोदय, आम्ही एक कॅबिनेट सब कमिटी नेमली होती आणि हे सगळे सब कमिटीमध्ये होतो. त्या सब कमिटीचा मी अध्यक्ष होतो. हा, जरा 1 मिनिट थांबा ना साहेब. बोला. सगळ्यांचे विषय तेच आहेत. तर त्याच्यामध्ये 2.5 वर्षाचा जो आम्ही सब कमिटीने घेतलेला निर्णय घेतला होता त्याच्यात कुठेही फेरफार करू नये. तो गरिबांसाठी घेतलेला निर्णय होता अशी मला त्यांना विनंती करायची. दुसरी गोष्ट अशी की 15-20 वर्ष 25 वर्ष एक रुमाल टाकून ठेवायचा झोपडपट्टीवर आणि मग त्याचं डीलिंग करत राहायचं. त्या डीलिंगमध्ये अर्ध्या झोपडपट्ट्या बर्बाद झाल्या. म्हणजे एकदा तिथली मसल पॉवर यूज करून झोपडपट्टी खाली केली की मग मी गोदरेजला विकू का, मी टाटाला विकू का, मी ह्याला शापूरजी पालनजीला विकू का, मी पिरामलला विकू, याच्यासाठीच सौदे होतात. तेव्हा एक निर्णय आम्ही घेतला होता की 5 वर्षाच्या अधिक ज्यांचा कालावधी झालेला आहे, ज्यांना LOI देऊन 5 वर्ष झाली आहेत, त्यांचं सरसकट उडवून टाका. कारण का बँका अडकल्यात त्याच्यामध्ये, त्यांच्या लफड्यामध्ये NBFC अडकलेले आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे गरीब माणूस अडकलेला आहे. तर तो 5 वर्षाचा जो निर्णय आम्ही घेतला होता तो तुम्ही कायम करणार का? दुसरी गोष्ट, घराचा व्यवहार. आता एक झोपडपट्टी धारकाने दुसऱ्या झोपडपट्टी धारकाला घर विकलं. साहेब, झोपडी ही त्याची धनसंपत्ती आहे. मी असे अनेक जण माहिती आहेत मला की वडिलांच्या ऑपरेशनला ते झोपडी विकतात, ऑपरेशन करून घेतात आणि कुठे दूर बदलापूर अंबरनाथला झोपडी घेतात. आता गरीब असणं हा त्याचा गुन्हा आहे का? जर एखाद्याने तिची झोपडी विकत घेतली
तर त्याच्या नावावरती झोपडी करायला अडचण काय? अडचण काय? आणि हे सगळे निर्णय आम्ही घेतलेले होते. हे कसं म्हणजे हे हा काय आपला वैयक्तिक चला प्रश्न आता नाही. त्यांचा निर्णय ऐकूया. तुम्ही अध्यक्ष घेतलेला महोदय, ऐकूया. चला. एकच नाही चव्हाण साहेब, अध्यक्ष थोडक्यात मांडा महोदय, आपण. मला एवढंच सांगा की आमचा जो निर्णय होता की झोपडी विकता येते, ह्याच्यावरती आपल्याला काय म्हणायचंय? 5 वर्षापेक्षा अधिक ज्यांना LOI देऊन झालेले आहेत त्यांच्या LOI रद्द करून तुम्ही बँकांना किंवा NBFCंना घेऊन सदरची डेव्हलपमेंट करणार का? कारण का 35,000 कोटी रुपये SRA मध्ये अडकलेत बँकांचे. आणि तिसरी गोष्ट, ईडीने उगाच कारण नसताना एक 15-20 हे अडवून ठेवल्यात. अहो ईडीचा काय संबंध? अहो जमीन कोणाची तरी वेगळ्याची, झोपडपट्टी झोपड्या कोणाच्या तरी वेगळ्याच्या, आणि त्या ईडीने ताब्यात ठेवल्यात. अहो ते त्यांना काही करूच शकत नाही, डेव्हलपमेंटच होऊ शकत नाही. तेव्हा आपल्या वतीने ईडीला एखादं पत्रक जाईल का की तुम्ही हे झोपडपट्ट्या मोकळ्या करा, आम्हाला डेव्हलपमेंट करायची, हे आपल्या सगळ्यांच्याच फायद्याचं आहे. उत्तर होऊ दे. उत्तर देतो. सन्माननीय सदस्य आदरणीय जितेंद्रजी पवार साहेब, एकतर आपण 2.5 वर्ष स्वतः या खात्याचे मंत्री होता आणि त्यामुळे 2.5 वर्षात जे मला आपण सूचना दिल्या त्या आपण, माझ्या मते एक मोठा काळ होता. मला 5च दिवस झालेत. 2.5 म्हणजे आपण जे निर्णय घेतले होते ते जर मंजूर झाले असतील तर नक्कीच पुढे आम्ही ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू. पण माझ्या हिशोबाने, माझ्या माहितीप्रमाणे मला मी माहिती मागवली ना साहेब, काय खूप अभ्यास नाही केला, पण 5 दिवसात थोडा बहुत अभ्यास केला आहे. हा, आणि तुम्ही म्हटलं झोपडी विकण्याकरता मला सांगायला थोडंसं आहे की जसं तुम्ही म्हटले आजारीपणाला वगैरे, तर कसं आहे सध्या जे सरकार आहे मोदीजींचं केंद्रात आणि राज्यात, यांनी आजारपणामध्ये प्रत्येक व्यक्तीला 5 लाखापर्यंतचा कुठलाही मेडिकल हे देण्याकरता सरकार, नाही मुलीच्या लग्नाचा विषय तुम्ही जो काढला तो विषय मी बोललो, मुलीच्या लग्नाला पण आम्ही देतो. मुलगी सध्या तुम्ही घराबद्दल बोला, सध्या घराबद्दल बोला तुम्ही. मी प्रश्नाचं उत्तर देतो ना. तुम्ही रेफरन्स दिले तर मला रेफरन्सवर बोलणं गरजेचं आहे ना. अध्यक्ष महोदय, यांनी जे सांगितलं की यांनी आज ज्या मी सांगितलं अगोदरच की एनेक्स्चर 2 नंतर जे काही नाव येतात त्यांना विकण्याकरता अगोदरच मी सांगितलं की एक उच्चस्तरीय सर्व अधिकाऱ्यांची, सर्व यांची एक बैठक घेऊ. त्या बैठकीमध्ये जो 2001चा जो GR आहे त्याच्यामध्ये जे काही बदल करायचे असतील, ज्या काही सूचना सगळ्यांकडून येतील त्या सूचनांचा विचार करून, आणि मी सांगितलं जसं ह्याच्यावर का त्या काळात का झालं नव्हतं, तर एक मास्टर लिस्ट किंवा जे मी सांगितलं ती नव्हती त्या काळात, पण आता आपण नक्कीच ती करू शकतो, ज्याच्यामुळे ह्या येण्यामध्ये काही रिस्क नाही आणि नक्कीच ते आम्ही इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू. बोला कोमकर साहेब, त्यांचा होऊ दे, त्यांनी बराच वेळ हात वर केला. अध्यक्ष महोदय, अत्यंत गंभीर आणि महत्वाचा असा प्रश्न आहे. माजी गृहनिर्माण मंत्री आव्हाड साहेब सांगतायत की हे निर्णय झाले होते. आपण तर अशी घोषणा केली होती, ज्या प्रश्नावर आता लक्षवेधी लागलेली आहे की अनेक्शर 2 मध्ये नाव आल्यानंतर खरेदी विक्रीला आम्ही मान्यता देऊ. पण या सगळ्या घोषणा ठरल्या. मंत्र्याने घोषणा केल्यानंतर त्याचा GR काढावा लागतो, त्याला निर्णय म्हणतात. तो निर्णय झाला नाही. मी तुम्हाला सांगतो, 2.5 वर्ष तुमचं सरकार होतं. 10 वर्षाच्या आतल्या लोकांना खरेदी विक्रीची परवानगी द्यावी याच्याकरताची समिती ही देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना प्रकाश मेहता आणि यांच्या नेतृत्वाखाली नेमली होती. त्याचा रिपोर्ट सुद्धा आलेला होता. पण 2.5 वर्षात तो रिपोर्ट कॅबिनेटला स्वीकारून त्याच्यावर जो कायदा आता आम्ही आणलाय तो आणण्याची गरज होती, पण तो विषय बाजूला ठेवा. यातला मुद्दा एवढाच आहे माननीय अध्यक्ष महोदय की आपण
ओसी मिळाल्यानंतर, ताबा मिळाल्यानंतर 10 वर्षानंतर त्या व्यक्तीला विक्री करायला देतो. मग त्याच्यानंतर आपण निर्णय घेतला की 2000च्या आधीचे पुरावे असतील आणि 2000च्या नंतर जी खरेदी विक्री असेल तर त्याला 40,000 रुपये भरून त्याला त्याच्या नावावर घर करता येतं. आता मुद्दा काय आहे? मुद्दा एवढाच आहे की मी अनेक्षर 2 मध्ये नाव आणलं म्हणजे मी झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये समाविष्ट झालो, हा माझा दोष आहे की काय? अशा प्रकारची परिस्थिती आहे. याच्यामुळे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहेत. मला अनेक योजना अशा माहिती आहेत की जेव्हा ओसी आल्यानंतर, अलॉटमेंट झाल्यानंतर चावी द्यायची वेळ येते तेव्हा ज्या लोकांना बिल्डरला घरं द्यायची नसतात तो त्यांना घरं देत नाही, कारण अनेक्षर 2 मध्ये तुमचं नाव आहे, चावी मागणारा दुसरी व्यक्ती आहे. अजून एक मुद्दा माननीय मंत्री महोदय, जो अधिकाऱ्यांनी तुम्हाला आत्ता सांगितलेला नाहीये, उत्तरात ज्याचा उल्लेख नाहीये, तो तुम्हाला नंतर सांगितलं जाईल की हे सगळं प्रकरण उच्च न्यायालयामध्ये एक PIL दाखल झाली होती की ज्यांनी 10 वर्षाच्या आत खरेदी विक्री केली त्या सगळ्यांची घरं खाली करा. माझं असं मत आहे की आपण आता 7 वर्षाचा कायदा आणतोय. अनेक्षर 2 मध्ये नाव आल्यानंतर ज्यांनी खरेदी विक्री केली या संदर्भातल्या लोकांना सुद्धा त्यांचं नाव अनेक्षर 2 मध्ये आल्यानंतर खरेदी विक्री केल्यानंतर बदलण्याची कायद्यामध्ये सुविधा केली पाहिजे. अजूनही 2 आठवडे आपलं अधिवेशन चालणार आहे आणि त्याच्यामुळे केवळ उच्चस्तरीय समिती नेमून वर काही होणार नाही. याच्यात कायद्यातच आपल्याला बदल करावे लागतील आणि त्यामुळे उरलेल्या 2 आठवड्याच्या अधिवेशनामध्ये या संदर्भातला कायदा आपण या सदनात आणणार का? किमान वन टाइम सेटलमेंट ज्याला म्हणतो, ज्यांची अनेक्षर 2 2005 2004 ची आहेत, अजूनही स्कीम चालू आहेत, अशी एकदा वन टाइम सेटलमेंट करण्याचा कायदा करून या सदनामध्ये तो पास करून, जर का हे सदन आपण सर्वोच्च आहे तर मग उच्च न्यायालयाने काही म्हटलं तरी सुद्धा आपण कायदा पास केल्यानंतर या लाखो लोकांना आपण न्याय देऊ शकू. आणि त्यामुळे असा कायदा आणणार का आणि तो 2 आठवड्याच्या आत या सदनासमोर आणून आम्ही तो एकमताने पास करू, तो 2 आठवड्यात आपण आणणार का? असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर साहेबांनी जो आता मांडला विषय, कसं आहे की जर हा कायदा करायचा असेल, हे करायचं असेल तर त्याचा एकदा अभ्यास करून त्या विषयावर उद्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये या पद्धतीने लवकरात लवकर तो मांडून, जसं उच्चस्तरीय बैठक मी म्हटलं त्या बैठकीमध्ये पण तो हे करून, आणि ज्या सूचना आपल्याकडून आलेल्या आहेत त्या घेतो ना सर. अधिवेशन काळातच बैठक लावून त्याच्यामध्ये निर्णय घ्यायचा प्रयत्न करू. कोमकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, आशिष शेलार साहेबांनी जे महत्वाचे GR मध्ये काही सुधारणा पाहिजे म्हणून सांगितलं होतं, त्या बाबतीमध्ये मला मंत्री महोदयांना एवढंच सांगायचं आहे की जास्तीत जास्त लवकर हा GR आपण काढण्याचा प्रयत्न करा. आव्हाड साहेब आमच्या इथे बसले साहेब, त्यांच्या पवार साहेबांच्या आशीर्वादाने त्यांना गृहनिर्माण मिनिस्टर ते झाले. त्यांना BDCIच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये मी साहेब सांगितलं होतं की 50 लाखाचा जो BDCIच्या 500 कार्पेटला आपण जो भाव ठेवण्यात आला आहे तो कमी करा. त्यावेळी साहेबांनी मला सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत कागदास कमी होऊ शकत नाही. ज्यावेळी माझं गव्हर्नमेंट आल्यानंतर साहेब 50, ऐकून घ्या आता ऐकून घ्या, मेहरबानी करा 50 लाखाचा झाल्यानंतर 25 लाख साहेब कमी झाले. उपोषणाला बसल्यानंतर साहेब ऐका, उपोषणाला साहेब 1 मिनिट, ते बाहेर जात होते, तुम्ही त्यांना थांबवलं, आता बोलू दे त्यांना. मी अध्यक्ष महोदय हे माझ्याकडे आले होते, 50 लाख रुपयाचं हे आहे. ठीक, अध्यक्ष महोदय 25 लाख किंमत करणारा जितेंद्र आव्हाड होता.
यांचं उपोषण काय कामी आलं नव्हतं. ठीक आहे, चला. उगाच काहीतरी भाषण ठीक आहे, करायचं. चला, BDD. बोला. बीडीडीची फडणवीस साहेब आले बोला बोला बोला. म्हणजे मुंबईच्या पोलिसांना 500 कार्पेट 15 लाखामध्ये या माझ्या शासनाने दिलाय. आवाज साहेब फुकट परमेश्वराने तुम्हाला आवाज साहेब खाली बसा, आवाज साहेब खाली बसा. परमेश्वरांनी दिला पण त्याचा तुम्ही उपयोग करू शकले नाही. हे दुःख आहे साहेब, जे दुःख आहे हे दुःख खाली आहे बसा. त्यांचं. खाली बसा. त्यांना सांगितलं होतं साहेब काहीतरी त्यांचं कमी झाल्यावर करा. देतो तुम्हाला संधी. काहीतरी कमी करा. हा? त्यांचं झाल्यावर संधी हा, देतो. साहेब माझं त्यांचं एवढंच झाल्यावर मत आहे. संधी देतो तुम्हाला. माझं बसा ना. एवढंच मत आहे, पोलिसाला जेव्हा रिटायर होतो त्याला 12 लाखाची सर्व्हिस मिळते साहेब. आणि आव्हाड साहेबांनी त्यांना 50 लाख सांगितले 500 कार्पेटला. कुठून हे पोलीस बांधव पैसा आणणार तेही समजत नाही. पवार साहेबांच्या मुंबई बँकेतून मी त्यांना कर्ज देणार. मुंबई बँकेतून मी त्यांना कर्ज देणार हेही सांगतो. पवार साहेबांच्या आशीर्वादाने तुम्ही मंत्री झाले परंतु त्याचं बेनिफिट तुम्ही जे जनतेला पाहिजे होते ते मिळालं नाही. कोहमकर साहेब मला वाटतं सन्मान्य सदस्य जितेंद्र आव्हाडांनी तुम्हाला सगळी उत्तरं दिली असल्यामुळे सावे साहेबांना आता काय काम राहिलं नाहीये. मला एवढंच सांगा का आव्हाड साहेब नेहमी मोठा आवाज करून सांगतात. बसा बसा आम्ही कधी आवाज नाही करत. बसा. आम्ही असं नाही, बसा. नम्रतेने सांगतो. बसा, आम्ही बसा. नम्रतेने वाढवू नका सांगतो. विषय, वाढवू नका. बसा. नाही थांबा, विषय वाढवू नका. बसा. आपण उत्तर द्या. बसा. त्यांचं उत्तर होऊ दे. सन्मान्य सदस्य कोळंबकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी अगोदरच उत्तर दिलं की याच्यामध्ये सर आपण एक उच्चस्तरीय बैठक घेऊन त्यामध्ये हा निर्णय लवकरात लवकर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू असं मी माननीय अध्यक्ष साहेबांना सांगतो. मी कुठेही होऊ दे, त्यांचं नाव घेतलेलं होऊ दे. मी कुठेही पक्षाचं राजकारण करत नव्हतो. खरं तर एसआरएचा प्रश्न आहे. म्हाडाचा याच्यात काही संबंध नाही. कारण नसताना माझं नाव घेऊन मी चाललेलो. बसा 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 बसा. हे आता मला बीडीडीचा वेग सांगतील का? वेग आता काय परिस्थिती आहे बीडीडीची? साहेब आठवड्याला दोनदा बीडीडीत जाणारा माणूस होतो मी. ते उगाच कारण नसताना कालिदास मला पवार साहेबांनी केलं पण तुम्हाला राणे साहेबांनी काहीच नाही केलं, फक्त वापरलं. ठीक आहे, असं मी बोलायचं का? हे मी बोलत नाही. हे काय योग्य नाही. हे रेकॉर्ड वरती घेतलं जाणार नाही. चला पुढे. अध्यक्ष महोदय, हा अत्यंत महत्वाचा अशी लक्षवेधी आलेली आहे. माननीय मंत्री महोदयांनी जे सांगितलं की उच्चस्तरीय बैठक घेणार, माझे याच्या संबंधामध्ये दोनच विषय आहेत. डिसेंबरच्या अधिवेशनाच्या नंतर एक GR काढला गेला आणि क्लस्टरच्या मध्ये, कारण की या मुंबईच्या SRA बरोबर ठाणा देखील आहे, ठाण्याचा क्लस्टर देखील येतो. तर हे जे ऑनगोईंग SRAचे प्रोजेक्ट आत्ता चालू आहेत, जसं आशिष शेलार साहेबांनी 20 वर्ष 15 वर्ष 26 वर्ष प्रलंबित प्रोजेक्ट सांगितले, तर या क्लस्टरच्या ठाण्यामधल्या 44 आराखड्यामध्ये जवळजवळ 18 ऑनगोईंग SRAचे प्रोजेक्ट जे आहेत ते अडकून पडलेले आहेत. क्लस्टरची योजना क्रांतिकारी होती, परंतु हे आराखड्याच्या कधी होतील हे क्लस्टर, आणि तोपर्यंत हे जे सुरू झालेले होते किंवा त्यांची प्रक्रिया सुरू झाली होती असे हे जे SRA प्रोजेक्ट आहेत, तर ते याच्यामधनं तुम्ही वगळण्याची गरज आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना देखील माझी चर्चा झालेली असताना त्यांनी सकारात्मकपणे सांगितलं की याच्या संबंधी आपण निश्चितपणे बैठक घेऊन विचार करू. तर या उच्चस्तरीय बैठकीमध्ये या वगळण्याच्या संबंधी तुम्ही ऐच्छिक ठेवा. जसं अधिकृत बिल्डिंगना तुम्ही शुद्धीपत्रक काढलं GRचं आणि त्या वगळल्या, तसं या जे ऑनगोईंग आहेत त्याला तुम्ही या बैठकीमध्ये या संबंधामधला विचार करणार का आणि तातडीने त्या वगळणार का? कारण याच्यामध्ये हजारो झोपडपट्टी धारक जे आहेत ते प्रलंबित राहणार आहेत, कारण की क्लस्टर जेव्हा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांचं काम तसंच राहणार आहे. आणि दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय, की आपण जो काही निर्णय आणणार आहे 7 वर्ष, तर मग 7च वर्ष का? 10 वर्ष होता, मग 5 वर्ष का नाही, 2.5 वर्ष का नाही? आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे की ऑलरेडी हे प्रोजेक्ट प्रलंबितच आहेत, आणखीन त्याच्यामध्ये आपण ही वाढ करण्यापेक्षा ह्या 7 वर्षापेक्षा देखील आपण कमी मुदत या उच्चस्तरीय बैठकीमध्ये, कारण आत्ता तर आपण काही जाहीर करू शकत नाही,
तर त्याच्यामध्ये याच्या संबंधात देखील आपण गांभीर्याने विचार करून हा निर्णय जो आहे तो घ्यावा, अशा प्रकारची देखील माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, केळकर साहेबांनी जो विषय मांडला अतिशय महत्वाचा आहे की कारण की बरेच प्रोजेक्ट हे वर्षानुवर्ष 20-20 वर्ष 25-25 वर्ष प्रलंबित पडलेले आहेत. परवा आढावा बैठक घेतली, त्यामध्ये पण पूर्ण सगळ्या जे प्रोजेक्ट चालू आहेत संपूर्ण मुंबईमध्ये, सराउंडिंगमध्ये, MMRD मध्ये, तर आम्ही त्याच्यामध्ये विचार करतोय की याला कुठे ना कुठे ब्रेक लावण्याकरता एक टाइम बाउंडेड पिरियड दिला पाहिजे. आणि जर त्या पिरियडमध्ये जर ते करत नसतील तर त्यांना त्या प्रोजेक्टमधून डिलीट करून दुसरं कोणाला तरी त्याचा एक टाइम बाउंडेड, यापुढे जे काही SRचे अग्रीमेंट होतील किंवा एक होतील त्याला एक टाइम लिमिटेशन्स करून, जर नसेल तर त्यांना त्याच्यामध्ये पुढे पेनॉल्टी क्लॉज किंवा अशा पद्धतीने हे करावा किंवा त्यांच्याकडून बँक गॅरंटीज घ्याव्या, असा एक परवाच्या मीटिंगमध्ये मी हे केला होता. आणि नक्कीच जसं आता केळकर साहेबांनी सांगितलं की जी उच्चस्तरीय मीटिंग करू त्या मीटिंगमध्ये हे सगळे विषय आम्ही नक्कीच घेऊ. कारण की जर GR चेंज करायचं असेल तर सगळ्याच त्याच्यामध्ये ज्या 2001 मध्ये राहिल्या होत्या त्या सगळ्या एम्बिग्युइटीज त्याच्यातून काढायचा प्रयत्न करू. अमीन पटेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सम्मान्य आशीष शेलार जी ने मुंबई के हित से बहुत एक इम्पोर्टेंट लक्ष्यवेधी लगाया है और उन्होंने डिटेल में इस पे बात बताया और तकरीबन मुंबई के सभी आमदारों ने इस पे बात की है. अध्यक्ष महोदय, ये बात बिल्कुल सच है कि तकरीबन 1.25 लाख झोपड़ी धारक है, एनेक्सर 2 में नाम है, 25 साल से रिडेवलपमेंट हुआ नहीं. अध्यक्ष महोदय, सम्मान्य मंत्री महोदय ने बहुत विस्तार में जवाब दिया. अध्यक्ष महोदय, जो मास्टर लिस्ट की बात हो रही है उससे तो एक झोपड़पट्टी वाले को एक घर मिलेगा, वो बात तो तय है, मगर ये एनेक्सर 2 बन जाने के बाद में नाम चेंज नहीं होता, उसके लिए जो कमेटी या उसकी बात होती है. अध्यक्ष महोदय, मेरी आपसे निवेदन है कि मंत्री महोदय ने स्पेसिफिक टाइम बताना चाहिए कि इतने दिन में हम इसका फैसला कर देंगे और वो कमेटी नया GR लेके आ जाएंगे. एक टाइम बाउंड प्रोग्राम होना चाहिए. वो एक इम्पोर्टेंट मंत्री महोदय कि आप सदस्यों की और उच्च स्तरीय कमेटी बनाने की बात करते हैं, उसके लिए आप एक टाइम सदन को बता दो कि इतने दिन के अंदर हम इसके ऊपर निर्णय ले लेंगे. और जैसा कि हमारे दूसरे सदस्य ने बताया, जो बिल है उस पर हम लोग डिस्कशन करेंगे, 7 साल क्यों और कम क्यों नहीं, उसके ऊपर हम बाद में बात करेंगे. मगर ये फैसला जो है आप एक टाइम बाउंड कब तक करेंगे उसका आश्वासन दीजिए. धन्यवाद. सन्माननीय अध्यक्ष साहेब अमीन पटेल साहेबांनी जो मांडला की बिल ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस बिलवर आपण चर्चा करू, बिलमध्ये सगळ्यांचं जे मत असेल त्या हिशोबाने आपण त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू. दुसरं जे उच्चस्तरीय बैठकीचा आणि याचा ते लवकर मी अधिवेशन काळातच ती बैठक लावायचा प्रयत्न करतो आणि ती बैठक लागल्यानंतर विदिन 3 मंथ्स या सगळ्या याचं इम्प्लिमेंटेशन करण्याकरता आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. मनीषाताई, तुम्ही समारोप करा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी आताच मंत्री महोदयाने ह्या विभागाचा ताबा घेतलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील 2 SRAचे प्रोजेक्ट, एक पंचशील नगर आणि दुसरा शिवाजी नगर, आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या अटी आणि शर्तीमुळे अध्यक्ष महोदय त्यांचं जे हाईट रिस्ट्रिक्शन आहे, पहिला 2000 साली 225 स्क्वेअर फूट प्रमाणे तिकडचा SRA सँक्शन झाला, त्याच्यानंतर आपण 300 स्क्वेअर फूट प्रमाणे केलं. मग आता हाईट रिस्ट्रिक्शन आलेलं आहे. तर सन्मान्य मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ह्या बाबत आपण हाईट रिस्ट्रिक्शन जे आर्किओलॉजी डिपार्टमेंट तर्फे दिलेलं आहे, त्यामुळे आज हजारो झोपडीधारक हे अपेक्षेने आहेत की आपलं सरकार निश्चित ह्याच्यावरती विचार करून घर देईल. अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे आशिषजींनी लक्षवेधी लावलेली आहे, परिशिष्ट 2 मध्ये नाव असल्यानंतर कोविडच्या महामारीमध्ये जे ओरिजिनल झोपडीधारक आहे, ह्या ओरिजिनल झोपडीधारकाचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू झाल्यानंतर त्या झोपडीची विक्री केलेली आहे आणि विक्री केल्यानंतर ज्याने घेतलेलं होतं झोपडं तो माणूस पण कोविडमध्ये मेलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपण सरकारी कायदा केलेला आहे की वारस दाखला घ्यायचा असेल तर पूर्वी वारस दाखला हा आपल्याला तहसीलदारकडनं मिळत होता. आता वारस दाखला घ्यायचा असेल तर हायकोर्टातून सक्सेशन सर्टिफिकेट घ्यावं लागतं. अध्यक्ष महोदय, गरीब माणूस, मोलमजुरी करणारी बाई आहे,
तिला काय माहिती आहे हायकोर्टामध्ये वकील करा, आणि हे सक्सेशन सर्टिफिकेट घेण्यासाठी 8 ते 10 महिने कोर्टामध्ये लागतायत. आणि ह्या 8 ते 10 महिन्यामध्ये ह्या सर्टिफिकेटसाठी वकिलांना 80 ते 1 लाख रुपये मोजावे लागत आहेत. तर शासनाने सन्मान्य मंत्री महोदयांना मी विनंती करते की असे गरीब झोपडीधारक आहे जिच्याकडे सर्व पुरावे आहेत अशा लोकांना आपण स्थानिक तहसीलदारांना सांगून त्यांचा वारस दाखला द्यावा, आणि जेणेकरून त्यांचं झोपडं ही त्या महिलेच्या नावावरती ट्रान्सफर होईल. अनेक असे आमच्या इकडची उदाहरणं आहेत की ज्यांची घरं अजून ट्रान्सफर होत नाही. तरी आपण SRA विनंती करून ज्या वेळेला आपण मीटिंग कराल त्यावेळेला पुरातन खात्याच्या अधिकाऱ्यांना पण बोलवा की ह्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे आमच्या इकडचे प्रोजेक्ट रखडलेले आहेत. 25-25 वर्ष एनेक्स्टर 2 होऊन LY येऊन सुद्धा हे प्रोजेक्ट पुढे जात नाही. तरी मंत्री महोदयाने जेव्हा मीटिंग बोलवतील त्यावेळेला आम्हाला सुद्धा बोलवावं. धन्यवाद. सन्माननीय मनीषाताई चौधरींनी जो विषय मांडला आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट रिलेटेड तो आहे, त्याच्यामुळे नक्कीच केंद्र शासनाच्या आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटच्या यांना आपल्या बैठकीमध्ये आमंत्रित करून जे विषय असे जे आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट एकदा SRA डिपार्टमेंटच्या माध्यमातून असे प्रलंबित काही विषय असतील तर त्याची नक्कीच माहिती घेऊन त्यांच्याशी एक विशेष बैठक घेऊन ते निर्णय घ्यायचा प्रयत्न करू. ताईंनी जे विषय काढला की कोविड काळामध्ये किंवा ह्याच्यामध्ये कोणाचे जर निधन झालं तर त्यांच्या वारसदारांना शेवटी हा विषय SRAशी जरी रिलेटेड असला तरी याला ज्या म्हणजे महसूल विभाग आणि कारण की जे नाव चढवायचं किंवा एखाद्या वारसदाराचं असेल तर त्या माध्यमातून त्याच्यावर पण आपण हे करू. आणि SRA मधून जर काही त्याच्यामध्ये तरतूद करता येत असेल तर ताई नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही तरतूद करायचं. आपल्या या ज्या बैठक होईल त्या बैठकीमध्ये आपल्याला पण आमंत्रित केलं जाईल, कारण की सगळ्यांच्या सूचना घेऊनच त्या या जो GR मध्ये बदल करायचा आहे किंवा बिलमध्ये जे अमेंडमेंट करायचं आहे त्याच्याकरता आम्ही पूर्णपणे सगळ्यांना बोलू ना. ताई सांगितलं ना सगळ्यांना बोलवतो. कॅप्टन सेल्वन साहेब थांबलेत अजून, त्यांची एक लक्षवेधी आहेत, त्यांना पण बोलवाच लागेल मला. तर सर्व मुंबईच्या आमदारांना त्याच्यामध्ये आणि जे कोणी SRA मध्ये बाकी पुणा पण आहे, SRA पुण्याचे पण बरेचसे विषय नाशिक असतील, अशा सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या बैठकीत बोलवून त्यांच्या माध्यमातून सूचना घेऊन आम्ही नक्कीच त्याला इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करू. कॅप्टन लक्षवेधी आहे. अच्छा, तू याच्यावर बोलायचं नाही, ते बंद करा माईक तुमचा. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांचा मी धन्यवाद देतो की त्यांनी या सगळ्या प्रश्नाला सकारात्मक उत्तर दिलं आणि उच्चस्तरीय बैठक या अधिवेशनाच्या काळातच घेऊन आपण GR मध्ये बदल करू असे म्हटलंय. अध्यक्ष महोदय, मी तर फक्त माझ्या मतदारसंघातील 12 स्कीम 10,000 झोपड्या त्यापैकी 3,000 झोपडीधारक या अनेक्षर 2 मधील त्यांच्या कायदेशीर घराच्या हस्तांतरणामध्ये अडकलेले लोक आहेत याबद्दल मांडला आणि तसाच मुंबईत 1.25 लाख झोपडपट्टीवासियांचा हा प्रश्न मांडला. अध्यक्ष महोदय, एक निर्णय हाऊसिंग डिपार्टमेंटचाच संक्रमण शिबिरांच्या पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये संक्रमण शिबिर आहे, त्या ठिकाणी संक्रमण शिबिराचं युनिट हे विकलं जाऊ शकत नाही कारण रिपेअर बोर्डाची ती प्रॉपर्टी असते. पण संक्रमण शिबिराच्या रिडेव्हलपमेंटचं धोरण बनवताना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींनी संक्रमण शिबिरातलं घर सुद्धा विकलं गेलं असेल तर त्याला पात्र करून त्याला पुनर्विकसित नवीन माणसाला त्याच्या नावावर घर मिळेल असा निर्णय केला. अगदी प्रधानमंत्री आवास योजनेचा कायदा वापरून जे घुसखोर आहेत ते जर प्रधानमंत्री आवास योजनेच्या कायद्यात बसत असतील तर आत घुसलेल्या माणसाला त्याच्या नावावर पुनर्विकसित घर मिळेल हा निर्णय केला. तर इथे तर अनेक्षर 2 मध्ये जो पात्र आहे त्याचं घर तो विकतोय, घेणारा कट ऑफ डेटच्या कायद्यामध्ये पात्र आहे तर त्याला त्याच्या नावावर अनेक्षर 2 ट्रान्सफर करायला अडचण असता कामा नये अशी सकारात्मकता सरकार दाखवणार का. 1. 2 अध्यक्ष महोदय, मी मागासपासून सांगितलं की 26 वर्ष या जुन्या स्कीम आहेत, त्यामुळे
एखादा 1998च्या अनेक्षर 2 मध्ये अपात्र दाखवला गेला होता, तो आता 2011च्या कायद्यानुसार सशुल्क पात्र झाला आहे. त्यामुळे त्यालाही याचे बेनिफिट मिळायला हवेत आणि त्यातही ट्रान्सफर असेल खरेदी विक्री तर त्याचाही विचार केला पाहिजे. अशा असंख्य सूचना येऊ शकतात आणि त्यामुळे बैठक घेणं संयुक्तिक आहे. त्या बैठकीमध्ये सर्वंकष जे लिखित उत्तर अधिकाऱ्यांच्या डोक्यातून आलंय की आम्हाला उद्देश गाठायचा आहे, त्या उद्देशासाठीच जर आपण या हस्तांतरणाला मान्यता दिल्या नाहीत तर आता झोपडपट्टीत असणारा माणूस पुनर्विकासाला जेव्हा प्लॉट खाली करायला बिल्डर येईल त्याला मदतच करणार नाही, तो खालीच करणार नाही, तो आंदोलनच करेल, राजकीय भूमिका उभ्या राहतील. आणि म्हणून हे जे डोकं लावलेलं आहे ते अर्धवट डोकं आहे. त्यामुळे पूर्ण पुनर्विकासासाठी जशी झोपडी हस्तांतरित करण्याला मान्यता आहे, रिहॅबचं घर मान्यता आहे, तसं अनेक्षर 2 ला सुद्धा मान्यता देण्यासाठी संक्रमण शिबिराच्या धोरणाच्या आधारावर तुम्ही निर्णय करणार ना एवढं आश्वासन आम्हाला द्या आणि 2 आठवड्यात बैठक लावा एवढी तुमची विनंती. अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं की अधिवेशन काळामध्येच ह्याची एक बैठक लावून त्यामध्ये ज्या काही सूचना सर्व सदस्यांनी आज दिलेल्या आहेत त्या सर्व सूचनांचा त्यामध्ये समावेश करून ज्या काही गाईडलाईन्स आपण कायद्याच्या आधारित राहून करू शकू त्या नक्कीच पूर्णपणे करायचा प्रयत्न करू. आशिषजीने सांगितल्याप्रमाणे ज्या ट्रान्झिट कॅम्पच्या पण ज्या त्यांनी सूचना दिल्यात त्या पण सूचना आम्ही घेऊ आणि त्याच्यावर चर्चा करून नक्कीच निर्णय घ्यायचा प्रयत्न करू. मंत्री महोदय, याच्यात एक प्रश्न जो आशिषजींनी जो आत्ता मांडला की 2000 ची पहिली 1/1/2000 पहिली डेटम लाईन होती, आता ती 1/1/2011 अशी डेटम लाईन झालेली आहे. यापूर्वी 1995 ची डेटम लाईन होती. आता जर का एखादा अनेक्षर 2 झाला असेल आणि त्याच्यात 2000च्या डेटम लाईन प्रमाणे किंवा 95च्या डेटम लाईन प्रमाणे अनेक्षर 2 झाला असेल तर 2011च्या लोकांना साठी तुम्ही नवीन अनेक्षर 2 बनवणार की त्याच अनेक्षर मध्ये त्यांना समावित करणार? कारण अशी यापूर्वी तक्रार आली की एकदा अनेक्षर 2 झाला की तो रिवाइज करू शकत नाही, तुम्हाला ऍडिशनल कलेक्टरकडे फक्त अपील फाईल करता येतं. तर या संदर्भातली स्पष्टता मिळणं आवश्यक आहे. कारण मुंबईतले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सातत्याने त्यांच्या मतदारसंघातील जे झोपडपट्टीवासी आहेत त्यांचा सातत्याने हाच प्रश्न असतो की आम्हाला अनेक्षर 2 मध्ये कधी समाविष्ट केलं जाणार, आमचा सर्वे परत होणार का? त्यामुळे ही माहिती जर आज सभागृहात मिळाली तर निश्चितपणे प्रत्येक जण आपापल्या मतदारसंघात माझ्या सकट न्याय देऊ शकेल. अध्यक्ष महोदय, आपण दिलेली सूचना नक्कीच याच्यामध्ये कन्सिडर, कारण की 95 नंतर 2001 2011 अशा 3 वेगळ्या वेगळ्या वेळेसचे बदल झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ज्या अनेक्षर 2 जे फायनल झाले ते वेगळ्या वेगळ्या पिरियडमध्ये तो नक्कीच आपल्याला तो बदल करावा लागेल. कारण की 2011 2001 मध्येच भरपूर फरक आहे आणि त्याच्यामुळे खूप लोकांचं जसं आता आशिषजी म्हटले की जो 2001 मध्ये आला तो 2011 मध्ये नंतर म्हणजे त्यावेळेस समजा रिजेक्ट झाला असेल तर तो पुढे व्हॅलिड झालेला आहे. तर नक्कीच त्याचा पण विचार आम्ही या बैठकीमध्ये घेऊ. या अनुषंगाने आज तरी निर्देश देऊ इच्छित नाही, परंतु माझं असं प्रामाणिक मत आहे की ज्या अनेक्षर 2 ना 15, 17, 18 वर्ष झाली असतील ते निश्चितपणे 2011च्या लोकांना त्यांचं समाविष्ट केलं गेलं नाहीये. त्यामुळे ते अनेक्षर आपल्याला रद्द करून त्या सगळ्या झोपडपट्टींमध्ये नवीन अनेक्षर बनवण्याची प्रक्रिया चालू करणं अपेक्षित आहे. याबद्दल आपण विचार करा, विभागाच्या अधिकाऱ्यांचा सल्ला घ्या आणि उचित निर्णय लवकरात लवकर घ्या. अध्यक्ष महोदय, मी म्हटल्याप्रमाणे कसं आहे, आपण आता ज्या खूप वर्षापासून पेंडिंग आहेत त्याला एक टाइम बाउंड काहीतरी लिमिट करून त्या पद्धतीने इम्प्लिमेंट करायचा. म्हणजे पुढच्या काळामध्ये जर 25 वर्ष चालले 30 वर्ष असं नाही, जे नसतील करत त्यांना एक डेडलाईन देऊन त्या पिरियडमध्ये केलं नाही तर त्यांना डिस्कंटिन्यू केलं पाहिजे आणि नवीन यांना दिलं पाहिजे. या पद्धतीने इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करू. लक्षवेधी क्रमांक 8. लक्षवेधी 9 आहे. 9 लक्षवेधी क्रमांक 9 नाही, 1 मिनिट, 8च आहेत कॅप्टन. 8 क्रमांक 8
वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ये सारे विषय अभी बहुत अच्छा तरफ से चर्चा हुआ. अध्यक्ष महोदय, वही एसआरए का विषय, मेरा विभाग में जो सर्वे हो रहा है, बायोमेट्रिक सर्वे नहीं हो रहा. अध्यक्ष महोदय, कोई डेवलपर, न्यू लुक नाम है, न्यू लुक, ये न्यू लुक डेवलपर गुंडा का तरफ से सर्वे कर रहा है. अध्यक्ष महोदय, स्थानिक जनता, अध्यक्ष महोदय, वो सर्वे का विरोध है. ये डेवलपर का पहले रिपीटेशन है. साइन कोलीवाड़ा में निसारकर बोल की एक सोसाइटी में 12 साल 15 साल से घर दिया नहीं. अध्यक्ष महोदय, भाड़ा देने के लिए 2 साल में ये सारे ऑफिस में मीटिंग करते करते 2 कोटी भाड़ा में देना पड़ा. उसी डेवलपर परेल में समता सोसाइटी, रोहिदा सोसाइटी के माध्यम से अजय चौधरी सम्मानीय आमदार, उनका बहुत प्रॉब्लम हुआ. सम्मानीय उप मुख्यमंत्री उनको स्टाफ वर्क दिया. अध्यक्ष महोदय, ये सारे ऑफिस बोलना रिप्लाई आज जो दिया है, वो डेवलपर कैसा भी होगा मेरे को मालूम नहीं. वो डेवलपर उधर का जनता ने ये डेवलपर को लेके आए, इसलिए ओके किया है. वो डेवलपर कैसा है वो देखने का अधिकार एसआरए का पास है. एसआरए कितना एलओई दिया, कितना प्रोजेक्ट दिया. अध्यक्ष महोदय, एक भी प्रोजेक्ट अभी तक 15 साल 20 साल से उन्होंने पूरा नहीं किया है. भाड़ा पेंडिंग है, रिया पेंडिंग है, कमर्शियल का दुकान पेंडिंग है. अध्यक्ष महोदय, उनको विरोध जनता करता है. जनता का थ्रू से मैं भी किया. अध्यक्ष महोदय, टीके राव गुंडा, उसके बाद जो है सदाशिव शेट्टी, पंदू के साथ सर्वे नहीं होता है. अध्यक्ष महोदय, चाकू के साथ अध्यक्ष महोदय सर्वे नहीं होता है. सर्वे आम जनता को बायोमेट्रिक सर्वे पूरा मुंबई में साइन कोलीवाड़ा में 75% हो गया. वो सर्वे में कोई प्रॉब्लम हुआ ही नहीं. ये सारे अधिकारी गुंडालू के साथ, डेवलपर के साथ क्यों सर्वे कर रहा है. अध्यक्ष महोदय, ये सर्वे गुंडा का सर्वे रुकना चाहिए. अध्यक्ष महोदय, उसी में डीसीएम साहब का विरोध हुआ, वो एक बार. उसके बाद मैं जो भाड़ा के लिए अभी तक जो चक्कर काट रहा है अध्यक्ष महोदय, वो अभी भी जो है पूरा हुआ नहीं, उसका रिप्लाई आया ही नहीं. अध्यक्ष महोदय, न्यू लुक का सर्वे, बायोमेट्रिक सर्वे नहीं, न्यू लुक का सर्वे साइन कोलीवाड़ा में होना नहीं चाहिए. वो डेवलपर को साइन कोलीवाड़ा जनता विरोध करता है, वो डेवलपर मेरे को नहीं चाहिए. साइन कोलीवाड़ा जनता को नहीं चाहिए. अध्यक्ष महोदय, वो डेवलपर का ऊपर सरकार का तरफ से कार्रवाई होना चाहिए. कितना बेंडिंग का काम है वो करो, ऐसा सरकार का तरफ से आदेश होना चाहिए. अध्यक्ष महोदय, साइन कोलीवाड़ा में दूसरा जो मुद्दा है. अध्यक्ष महोदय, मेरा इलाका में शिव शक्ति, ओम शिव शक्ति सोसाइटी. अध्यक्ष महोदय, ओम शिव शक्ति सोसाइटी में उधर बगल में डोंगर है. अध्यक्ष महोदय, अभी 2 दिन 3 दिन का पहले घटना घटी हुआ कालापुर युसलवाड़ी, सेम कंडीशन साइन कोलीवाड़ा में होने वाला है. अध्यक्ष महोदय, 4 दिन लगातार बारिश गिरेगा. ये जो है डेवलपर डोंगर तोड़ रहा है सेल बिल्डिंग के लिए. डोंगर, उनका नाम है रूपरल. ये सारे में मीटिंग करने के बाद ये सारे अधिकारी ने स्टाफ वर्क दिया था. स्टाफ वर्क देने के बाद वो स्टाफ वर्क पालन करने को कोई सारे अधिकारी नहीं आता है. पुलिस को पास स्टाफ वर्क का नोटिस लेके जाने के बाद पुलिस ने 2 बार 3 बार रुकाया, लेकिन टोंगर तोड़ने का काम अध्यक्ष महोदय बंद नहीं हुआ. अध्यक्ष महोदय, उनका कार्रवाई नहीं करेंगे. वो डोंगर का ऊपर कैंसर पेशेंट कम से कम 50 पेशेंट का उधर कैंप है. अध्यक्ष महोदय, ये डोंगर तोड़ते तोड़ते 50 का जान का खतरा है. अध्यक्ष महोदय, अभी अनेक्सर 2 का जो विषय यहाँ पर चर्चा हुआ है. अध्यक्ष महोदय, एक एसआरए डेवलप में 40% to 50% अपात्र है. अध्यक्ष महोदय, ये 40% 50% अध्यक्ष महोदय अपात्र. इसके लिए 15 साल 20 साल का पैसा एलओ ने पैसा भर दिया, ये सारे ऑर्डर दे दिया. अध्यक्ष महोदय, लेकिन अपात्र कितना है, गर्दी बिक्री का वजह से अभी चर्चा हुआ, अभी उत्तर दिया. अध्यक्ष महोदय, अभी स्लम का अंदर चीफ प्रमोटर डेवलपर दोनों मिलकर तुम्हारा अपात्र है,
तुम 2 लाख नहीं तो 3 लाख पैसा दे, तुम्हारा पात्र करके देता है। ये चल रहा है अध्यक्ष महोदय। ये अनेक्सर 2 का जो खरीदी बिक्री का जो विषय है अध्यक्ष महोदय, ये कैसा होना चाहिए? मेरा हिसाब से कभी प्रोजेक्ट चालू हो रहा है अध्यक्ष महोदय, 15 साल का पहले एसआरए उत्तर दे दिया तुम करो। अध्यक्ष महोदय, प्रोजेक्ट चालू होने का समय अनेक्सर 2 फाइनल होने चाहिए अध्यक्ष महोदय। प्रश्न विचारा। प्रश्न यही है अध्यक्ष महोदय, अनेक्सर 2 10 साल का पहले ही फाइनल हुआ। अध्यक्ष महोदय, अनेक्सर 2 प्रोजेक्ट शुरू होने का समय फाइनल होना चाहिए अध्यक्ष महोदय, तभी गरीब को जो न्याय मिलेगा अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, टाइम लिमिट का विषय अध्यक्ष महोदय, सीपीडब्ल्यूडी में कोई भी काम दिया है, सीपीडब्ल्यूडी का अधिकार है माइलस्टोन, 2 साल का अंदर इतना काम करना है, 5 साल का अंदर इतना काम करना है, 6 साल का अंदर तुम्हारा प्रोजेक्ट खत्म करने का माइलस्टोन। वो सम्मानीय पंतप्रधान साहब का ऑफिस ये कार्रवाई करता है, लेकिन अपना सरकार में सेंट्रल गवर्नमेंट का कैसा, स्टेट गवर्नमेंट में कोई भी एलओ लिया, पत्थर भी नहीं रखा है, 15 साल हो गया, 20 साल हो गया है, उनको ऊपर कार्रवाई करने को मैं मीटिंग करेगा तो एसआरए ऑफिस में पहले एसआरए का अधिकारी हियरिंग करने चाहिए। हियरिंग कितना साल चलेगा? 1 साल। हियरिंग में बराबर नहीं है, हाई पावर कमेटी में जाएंगे, वो 6 महीना। उसके बाद डेवलपर का अधिकार है कोर्ट में जाने का। गरीब जनता अध्यक्ष महोदय, बहुत महत्व का विषय अध्यक्ष महोदय, हम लोग फील्ड में घूम रहा है, मालूम है अध्यक्ष महोदय। बोलिए। एक चेंज ऑफ डेवलपर 10 साल कुछ नहीं किया, उनको चेंज ऑफ डेवलपर करने के लिए 13(2) कानून लगाने का बाद अध्यक्ष महोदय 2 साल नहीं तो 3 साल और लगता है, ये कानून चेंज करना पड़ेगा अध्यक्ष महोदय। 10 साल भी नहीं, 5 साल 6 साल काम नहीं किया, उनको तुरंत निकालने चाहिए अध्यक्ष महोदय। ये कानून आपका आशीर्वाद से, सम्मानीय मंत्री महोदय, सम्मानीय डीसीएम साहब का आशीर्वाद से ये आना चाहिए अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, जो मेरा विभाग में शांतिनगर एसआरए अध्यक्ष महोदय, ये फ्लैट नंबर 6 and 144, ये अध्यक्ष महोदय रियाप हो गया अध्यक्ष महोदय। रियाप होने के बाद चाबी देने के लिए डेवलपर मांग रहा है 2 लाख, पात्र का डेवलपर 2 लाख पैसा मांग रहा है। ये सारे अधिकारी उनको ऊपर क्या एक्शन लिया है? तो हमारा जो टोटल रियाप हो गया है, चाबी देने को लॉटरी करके चाबी नहीं क्यों नहीं दिया है, ये तो अभी तक पूछा नहीं, उनका न्याय मिलना चाहिए अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, जो एक जगह पे अध्यक्ष महोदय कोई डेवलपर का नाम से एलओई चालू हो जाता है, वो चालू होने के बाद प्रोजेक्ट शुरू नहीं हुआ, वो दूसरे को बेचता है, वो तीसरे को बेचता है। मेरा विभाग में पंजाबी कॉलोनी में 4 डेवलपर आ गया अध्यक्ष महोदय, काम शुरू नहीं किया है। इनका कानून किधर से आया अध्यक्ष महोदय? कॅप्टन तमिल सलवेन साहेब, तुम्ही आता एवढे मुद्दे सादर केले आहेत की उत्तर कसं देणार? तुम्ही थोडक्यात 2-4 पहिली विचारा ना, त्याची तर उत्तर घेऊया आपण। पहिला मुद्दा काय मीच विसरलो। अरे में जो चल रहा है वो विषय तो एक डेफिनेशन करना पड़ेगा ना, बोलना पड़ेगा ना अध्यक्ष महोदय। एक डेवलपर का नाम है, एलओई शुरू हो गया, काम नहीं हुआ, 3 आदमी आ गया, 3 डेवलपर आ गया, उनका कानून क्या है अध्यक्ष महोदय? मंत्री महोदय ने तो एसआरए अधिकारी, आप तो बोलना पड़ेगा ना, काय के लिए दूसरे को भेज रहा है, तीसरे को भेज रहा है? तो गरीब जनता का रियाप बना ही नहीं अध्यक्ष महोदय, ये बोलना गलत है अध्यक्ष महोदय। दूसरा, मेरा विभाग में 3 जगह सर्वे हो रहा है अध्यक्ष महोदय, वो एसआरए को मालूम नहीं है। मंत्री एक जगह सर्वे हो रहा है कामराज नगर में, नहीं मैं लेटर लिख के दे देता हूं, लेके आया अध्यक्ष महोदय, लेटर लिख के दे देता हूं अध्यक्ष महोदय। सर्वे एसआरए को मालूम नहीं, स्थानिक आमदार को मालूम नहीं, जनता को मालूम नहीं। सर्वे ऐसा हो रहा है, राजेंद्र स्वामी देवेंद्र एक सर्वे कर रहा है, कौन कर रहा है, कैसा कर रहा है मालूम नहीं, काली पेपर में सिग्नेचर लेता है अध्यक्ष महोदय। मंत्री महोदय, सर्वे काली पेपर में सिग्नेचर लेता है, बाद में भड़की देता है। गरीब जनता का ऊपर अन्याय कैसा होता है? शांतिनगर मेरा विभाग में प्रश्न है, ये प्रश्न ही है, महत्व का प्रश्न है, स्पेसिफिक प्रश्न है। इंग्लिश में बोलो, मराठी में बोलो, हिंदी में बोलो,
जनता का अन्याय होता है विदाउट SRA परमिशन, विदाउट गवर्नमेंट परमिशन, प्राइवेट आदमी गुंडा लोग सर्वे कैसा कर रहा है अध्यक्ष महोदय? वो मेरा विभाग में 2 जगह कर रहा है अध्यक्ष महोदय। धन्यवाद। अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सलवेनजी यांनी बरीच मोठी यादी त्यांच्या भाषणामध्ये मांडली, पण जे त्यांनी लेखी स्वरूपात जे आम्हाला विचारलं होतं त्यामध्ये मेनली 3 बाबीचा समाविष्ट होता. एक होता सायन कोळीवाडा विभागातील बहुतांशी SRA प्रकल्प 15 ते 20 वर्षापासून रखडलेले आहेत, त्याच्यावर मी बोलतो. दुसरा त्यांचा प्रश्न होता गणेश कोऑपरेटिव्ह सोसायटी व बाबासाहेब आंबेडकर कोऑपरेटिव्ह सोसायटी मध्ये नियुक्त केलेले डेव्हलपरने इतर SRA प्रकल्प अनियमित केलेले आहेत, तरी त्यांची नियुक्ती या प्रकल्पामध्ये केली ती रद्द करावी असा त्यांचा विषय होता. आणि तिसरा प्रश्न होता की कोळीवाडा येथील शांतीनगर झोपडपट्टी येथे डेव्हलपर रहिवाशांना धमकावून जबरदस्तीने करारावर सही घेण्याकरता करत आहे, त्याच्यावर SRAने काय ऍक्शन घेतली असे सगळे विषय होते. तर पहिला त्यांचा जो प्रश्न होता की आतापर्यंत मी सांगू इच्छितो की पहिला भाग जो SRAचे प्रकल्प रखडलेले आहेत त्याच्यात सायन कोळीवाडा भागामध्ये एकूण 107 योजना आहेत, त्यामध्ये पूर्ण झालेल्या 6 योजना आहेत, चालू असलेल्या 26 आहेत, SRAने स्वीकृत केलेल्या 9 आहेत, LOI दिलेल्या आहेत अशा 17 योजना आहेत. योजना सुरू झाल्या मात्र डेव्हलपर विरुद्ध तक्रारी असल्यामुळे डेव्हलपर बद्दल अशा 4 योजना आहेत. परिशिष्ट 2 प्राप्त झालेल्या नाही अशा 27 योजना आहेत. दफ्तरी दाखल झालेल्या 18 योजना आहेत. डेव्हलपरने वेळेवेळ भाडे नाही अशा 12 डेव्हलपर विरुद्ध कलम 13(2) प्रमाणे कारवाई सुरू आहे. त्यातल्याही एका डेव्हलपरला बदलत आहेत. 3 डेव्हलपरना विक्रीतील इमारतीचे बांधकाम थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. असा हा टोटल त्यांनी जो विचारलेला प्रश्न होता त्याचा हा अहवाल आहे. या योजनेत लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. प्रायोरिटी ठरवून मी सांगितल्याप्रमाणे लवकरच आम्ही सगळ्यांना टाइम बाउंड काम केलं पाहिजे या पद्धतीने सगळ्या त्या भागातील जेवढ्या काही SRAच्या योजना चालू आहेत त्यांना आम्ही एक बैठक घेऊन सगळ्यांना हे करणार आहोत. दुसरा भाग जो आहे तो गणेश कोऑपरेटिव्ह सोसायटी प्रकरणात झोपडपट्टी धारकांनी स्वतः बहुमताने न्यू लुक कन्स्ट्रक्शन ज्याचा उल्लेख त्यांनी केला की तिकडच्या झोपडपट्टी धारकांनीच बैठक घेतली, सभा घेतली, त्या सभेमध्ये मेजॉरिटीमध्ये त्या न्यू लुक कन्स्ट्रक्शन डेव्हलपरला त्यांनी नियुक्ती केली. ती नियुक्ती केल्यावर SRA फक्त त्या जो डेव्हलपर असतो त्याचे फायनान्शियल्स चेक करतो साहेब, बाकी त्याने अगोदर काय काम केलंय काय नाही याच्यावर, तर त्या पद्धतीने त्याचे फायनान्शियल्स तपासले, फायनान्शियल त्याच्या बॅलन्स शीट्स आणि याच्यावरून ओव्हरऑल इट वॉज अ गुड. त्यामुळे SRAने त्याला NOC दिली, कारण की शेवटी त्या सोसायटीच्या लोकांनी त्याला रेकमेंड केलं होतं की याला द्यावं काम. त्या डेव्हलपरने इतर काही प्रकल्पामध्ये त्याचे तो फेलियर होता, डिफॉल्टर होता, त्याची तक्रार नंतर आली. तक्रार आल्यावर आपण त्यालाही स्थगिती दिली. ती स्थगिती दिल्यानंतर पण पुन्हा त्या डेव्हलपरने त्या सोसायटीच्या लोकांना दुसरा प्रोजेक्ट म्हणजे त्याच्याकडे सादर केला, म्हणजे योजना त्याने सादर केली आणि त्या सगळ्या सोसायटीवाल्यांनी ती एक्सेप्ट केली. त्याला SRA जबाबदार नाही ना साहेब. तर म्हणजे जे कॅप्टन सेल्वन साहेबांचा जो आरोप आहे की SRAने त्याला हे दिली, SRA तर नाही, त्या सोसायटीवाल्यांनीच त्याला मान्यता दिली आणि त्याच्यामुळे त्याला मंजुरी दिली आणि त्या मंजुरीमुळे ते काम चालू आहे. या सदर योजनेमध्ये जवळजवळ 750 झोपडपट्टी धारक आहेत, त्यापैकी 125
झोपड्यांना क्रमांक देण्याचे कारवाई दिनांक 12/6/2023 रोजी करण्यात आलेली आहे. 13/6 रोजी पोलीस बंदोबस्तामध्ये ही करायचं ठरलं होतं, पण काही कारणास्तव पोलीस बंदोबस्त मिळाला नाही. याच्यात अजून एक गोष्ट मी सांगू इच्छितो की कॅप्टन साहेब, ह्याच्यामध्ये आपण सर बायोमेट्रिक पद्धतीने करतोय आता. म्हणजे बायोमेट्रिक पद्धतीने करत असताना कोणाला चाकू दाखवून किंवा बंदूक दाखवून होऊ शकत नाही. पण जर कोणी करत असेल तर नक्कीच त्याच्यासाठी पोलीस बंदोबस्त आपण पत्र देऊन त्यांना करायला लावू. माझी फक्त विनंती अशी आहे सन्माननीय सदस्यांना की अशा कुठे असेल तर त्याची आपण आम्हाला लेखी स्वरूपात कंप्लेंट द्यावी. आम्ही नक्कीच माननीय उपमुख्यमंत्री साहेबांशी बोलू आणि गृह विभागाच्या माध्यमातून जे कोणी आणि त्याच्यात समजा आमचे कोणी SRAचे अधिकारी इन्व्हॉल्ड असतील तर नक्कीच त्यांच्यावर पण कारवाई करू, एवढं मी या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो अध्यक्ष महोदय. कारण की याबाबत कसं आहे की ऑलरेडी आम्ही पोलिसांना पत्र दिलेलं आहे. पोलिसांनी आता 31 जुलै ही डेट बंदोबस्त यायची आम्हाला ऑलरेडी कबूल केलेलं आहे आणि त्या माध्यमातून तिकडच्या जो काही बायोमेट्रिक सर्वे होणार असल्यामुळे सर बायोमेट्रिकमध्ये आय डोंट थिंक की कोणी असं जबरदस्ती कोणाला करू शकेल. बायोमेट्रिकच्या याच्यामध्ये नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण हे करू आणि असं जर कोणी करत असेल त्याची जर कंप्लेंट आमच्याकडे आली तर नक्कीच आमचं खातं त्याच्यामध्ये लक्ष घालून करेल. मी सेल्वन साहेबांना एवढीच विनंती करेन की अशा काही जर त्यांच्या डोक्यात असेल तर आपण एक बैठकही लावू. तिकडे आमचे अधिकारी येतील, मी स्वतः वाटलं तर तुम्हाला तिकडे येतो. आपण बसून जे काय असे आपल्याला वाटत असेल की याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे मंत्री म्हणून तर मी पूर्णपणे तिकडे लक्ष घालून ज्या काही तक्रारी तिकडच्या असतील आणि असं कोणी जर गुंडागर्दी दादागिरी करत असेल तर नक्कीच त्याच्यावर शासनाच्या माध्यमातून कारवाई केली जाईल. अशा कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी किंवा ही कोणाची आम्ही सहन करणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो साहेब. आणि जसं मी सांगितलं तसं ते शांतिगिरी भागातील जो धमकावतोय कोणी असेल, जो कोणी असेल त्याचं नाव यांनी दिलेलं नाही तर त्याच्यावर पण कारवाई करू आम्ही, एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, जनता कॅप्टन साहेबांनी जी माहिती दिली आहे नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घालून मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून त्याच्यामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करेन. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य तमिळसेल्वन साहेबांनी ही जी लक्षवेधी उपस्थित केलेली आहे मी त्यांचं ऐकलं आणि आपलं सुद्धा त्या ठिकाणी उत्तर ऐकलं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपले काही नियम आहेत, काही निकष आहेत. जेव्हा आपण झोपडीधारकांची एखादी सोसायटी पात्र करतो तेव्हा त्या नियमानुसार करतो. Annex 1 कसा करतो, Annex 2 कसा करतो हे आपण सांगितलं आणि बिल्डरची जर फायनान्शियल कंडिशन चांगली असेल तरच आपण त्याला त्या प्रोजेक्टसाठी नियुक्त करता असं सुद्धा आपण आपल्या उत्तरामध्ये त्या ठिकाणी बोललात. अध्यक्ष महोदय, माझा सगळ्यात पहिला प्रश्न त्यांना तो आहे की तिथल्या लोकांचं म्हणणं काय, लोकांनी कुठे तक्रार केली आहे का त्या बाबतीमध्ये आणि मेजॉरिटी लोकांचे म्हणणं काय, हा माझा पहिला प्रश्न आहे त्याच्यामध्ये. कारण आपल्याला माहिती आहे की 51% पहिले 70% होते, मी आता जर आम्ही म्हणाली जेव्हा 70% होते तर नंतर 51%वर करण्याचा निर्णय आपण घेतला की 51% लोकांनी सांगितलं एखादा विकासक योग्य आहे तर तो आपण ते करतो. दुसरा महत्वाचा प्रश्न आहे, त्यांनी सातत्याने गुंडांचा उल्लेख केला की या ठिकाणी गुंड येतात, चाकू दाखवतात, सुरे दाखवतात. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण जर उत्तर वाचलं म्हणून मी उत्तराचा उल्लेख करते की 13/6/2023 रोजी पोलीस बंदोबस्त उपलब्ध न झाल्यामुळे त्यावेळेला त्या ठिकाणी जे आहे ते सर्वेक्षण होऊ शकले नाही, बरोबर आहे. नंतर तुम्ही तदनंतर विषयांकन प्रकरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी मार्फत माननीय उच्च न्यायालयामार्फत रिट पिटिशन झाली आणि रिट पिटिशनचे जे आहे त्याच्यामध्ये पण असा दावा दाखल करण्यात आला आणि माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं की या संदर्भामध्ये जे आहे ते आपण सर्वेक्षण केलं पाहिजे. हे उत्तरात आहे. त्याच्यानंतर त्यांनी आणखीन काय पुढे सांगितलं, असा निर्देश असत सुद्धा पोलीस बंदोबस्त उपलब्ध न झाल्यामुळे पोलीस सर्वेक्षण करण्यात आलेले नाही. अशा कोणत्या ड्युटीमध्ये पोलीस बिझी आहेत? जर त्या ठिकाणी सरने सांगितलेलं आहे त्या ठिकाणी सातत्याने तक्रार करतात त्यांनी पोलिसांनी तिथे उपलब्ध असायला पाहिजे आणि हा सर्वे लवकर व्हायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, जर सर्वेच होणार नाही तर आपल्याला माहिती तरी कसं पडणार की लोकांना विकासक पसंत आहे की नाही पसंत आहे? हे सर्वे खूप महत्वाच्या गोष्टी असतात आणि म्हणून माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे
की असं पोलीस बंदोबस्त का मिळत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण स्पेसिफिक टाइम मध्ये हा पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून त्या ठिकाणी सर्वेक्षण करणार का. त्या ठिकाणी आपल्याला मला हे सांगायचं की आमचा सगळ्यात मोठा फोकस हा तिथले असणारी लोक आहेत. झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना किती त्रास होत आहे मी तुम्हाला आता मगाशी लक्षवेधीने सांगितलं, पुन्हा सांगण्याची मला गरज वाटत नाही. परंतु ज्या ज्या वेळेला हे रखडले जातात त्या वेळेला लोकांना इतर त्रासांना जावं लागतं. लोकांना कुठे पीईपी मध्ये राहतात, लोक भाड्याने घर राहतात. आणि म्हणून माझं सांगणं आहे की याच्या संदर्भामध्ये एकदा आपण निर्णय घ्यावा. जनमानसाचं मत काय, जर मेजॉरिटीचं मत काय, आणि दुसरं हे सर्वेक्षण सातत्याने का होत नाही. जेव्हा उच्च न्यायालयाने सांगितलं जातं, तुमच्याकडून नोटीस दिल्या जातात, तरी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस का उपलब्ध होत नाहीत. जेव्हा तुम्ही सांगताय की आम्ही बायोमेट्रिक घेतोय, मग त्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुमच्या जे तुम्ही वक्तव्य सांगताय त्याच्यामधली आम्हाला ऍक्शन किती दिवसात दिसणार, हा माझा तिसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, वर्षाताईंनी माझ्या मते मी बोलत असताना ऐकलं नाही. ताई 31 जुलै ऑलरेडी पोलीस बंदोबस्ताची डेट मिळालेली आहे. हायकोर्टाच्या ऑर्डरच्या प्रमाणेच त्यांनी 31 जुलै डेट दिली आहे, ज्या दिवशी ते संरक्षणासाठी तिकडे येणार आहेत. ऑलरेडी त्याचं पत्रही आपल्याला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे 31 जुलैला आपण संरक्षण करणार आहोत. म्हणजे तुम्ही जे म्हणलं की पोलीस बंदोबस्त मिळतोय, पोलीस बंदोबस्त मिळतोय. 31 तारखेला त्यांनी 31 जुलै ही डेट दिली आहे, त्या दिवशी पोलीस संरक्षणमध्ये आहे. आणि दुसरा प्रश्न आपण विचारला तो ठीक आहे, बायोमेट्रिकच्या माध्यमातून आपण करतोय. याच्यात कसं आहे की संरक्षणामध्ये जे 51% म्हणजे याच्यामध्ये कसं होते की 51% ज्याच्या बाजूने त्यालाच आपण हे करतो. आणि मी सांगितलं तसं ऑलरेडी एकदा त्याचं रद्द केलं होतं, पण त्याने पुन्हा दुसरा प्रस्ताव सादर केला आणि त्यालाही 51% पेक्षा जास्त लोकांनी सपोर्ट केला. म्हणून पण अजूनही आपण त्याला ते दिलेलं नाही. आपण बायोमेट्रिक्सच्या माध्यमातून संरक्षण झाल्यावर त्याच्यात 51% लोक जर त्याच्या बाजूने असतील तरच आपण त्याला देणार आहोत, असा निर्णय घेतलेला आपण. सुनील राणेजी, सभागृहाची बैठक कामकाज संपेस्तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या अनुषंगाने काही क्लासिक एक्झाम्पल या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या संदर्भामध्ये मी आज मांडणार आहे. आणि त्या दृष्टीने सन्माननीय मंत्री महोदय जरी 5 दिवसात इतका अभ्यास करू शकतायत, त्यामुळे मुंबईच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये असलेले प्रश्न आणि त्याच्या अनुषंगाने सर्व विधानसभा सदस्यांनी मांडलेले अनेक मुद्दे याचा परामर्श घेतला असता आपल्याला लक्षात येईल की बोरिवली मतदारसंघामध्ये एक बोरबाट पाडा नावाची वस्ती आहे. अध्यक्ष महोदय, कदाचित मंत्री महोदयांकडे याच्याबद्दलचं ब्रीफिंग नसेल, पण त्यांनी फक्त नाव जरी नोंदवून घेतलं या सोसायट्यांचं, तर या बोरबाट पाड्यामध्ये साधारणपणाने 15 वर्षापूर्वी एका विकासकाने डेव्हलपमेंट केली. 264 झोपडपट्टी त्यावेळेला होती. परिशिष्ट 2 मध्ये 264 लोकांना घरं द्यायची होती. विकासकाने तिथे रिहॅबिलिटेशनच्या माध्यमातून बिल्डिंग बांधली. त्याच्यामध्ये 150 लोक बाहेरचे आतमध्ये गेले आणि उरलेल्या ठिकाणी तिकडचे जे झोपडी धारक होते ते सुद्धा आतमध्ये गेले. कालांतराने खाली पुन्हा जवळजवळ 600 झोपड्या तयार झाल्या. अध्यक्ष महोदय, आणि याच वेळेला विकासकाने काय केलं तर सेलच्या कंपोनंटच्या बिल्डिंग सुद्धा बांधून टाकल्या, विकून टाकल्या. साधारणपणाने 250 नवीन फ्लॅट सर्वात महागडा दर असलेले त्या शिंपोली भागामध्ये आले, ते विकले पण गेले. ज्या लोकांनी घेतले त्यांचा तर काही गुन्हा नव्हता, पण ते फ्लॅट घेतल्यानंतर गेल्या 10-15 वर्षामध्ये आज त्यांना ओसी मिळत नाही, कारण का झोपडपट्टी पुनर्विकास योजना ही पूर्णत्वालाच गेली नाही. जर पूर्णत्वाला गेली असती तर त्या संपूर्ण विकासकाने ज्या बिल्डिंग उभारल्या होत्या त्यामध्ये झोपडपट्टी धारकाला, जो खरा झोपडपट्टी धारक होता, जो पात्र होता, त्या झोपडी धारकाला घर मिळायला पाहिजे होतं. ते मिळालं नाही आणि त्यामुळे आता पुन्हा 600 झोपड्या तयार झाल्या. अध्यक्ष महोदय, माझी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की बोरिवलीच्या शिंपोली या ठिकाणी असलेल्या बोरबाट पाडा या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली पाहिजे. 600 झोपड्या आल्या तर त्या कुठून आल्या, मग पात्र आहेत की अपात्र आहेत, कशामुळे आल्या, कोणी लावल्या, कशासाठी लावल्या, आणि याचा अहवाल तयार करून अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी तो दिला पाहिजे. दुसरी घटना आहे नूतन नगर नावाची.
एका विकासकाने नूतन नगर नावाची झोपडपट्टी पुनर्वसन योजना आणली, कार्यान्वित झाली, काही लोकांना घरं मिळाली. साधारणपणाने 101 लोक, मनीषाताईंचा तो अर्धा विभाग येतो दहिसरचा आणि अर्धा बोरिवलीचा येतो, आणि त्या विकासकाने अध्यक्ष महोदय उरलेल्या साधारणपणाने 100 लोकांना घरच दिली नाहीत. का घरं दिली नाहीत? ते एका जागेवर महसूल खात्याचं कार्यालय यायचं होतं, तहसीलदाराचं. तर त्या महसूल खात्याच्या माध्यमातून त्या तहसीलदाराच्या कार्यालयाच्या डोक्यावर त्या झोपडीधारकाचं घर नसावं म्हणून मान्यताच दिली नाही. आणि मान्यता दिली नाही म्हणून किती वर्षे गेली अध्यक्ष महोदय? तर 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्ष तो पात्रता धारक झोपडपट्टीवाला तिथेच राहिला. त्याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. ठीक आहे. राजेंद्रनगर, शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. राजेंद्रनगर नावाची झोपडपट्टी आहे, बोरिवलीच्या पूर्वेकडून पश्चिमेला येत असताना 1200, 1300, 1400 लोक राहतात. ट्रान्झिट बांधून 25 वर्ष होत आली. एक बिल्डर गेला, दुसरा बिल्डर आला. एक विकासक गेला, त्याला कोणी हस्तांतरण केलं, दुसरा आला, पण योजना कागदावरच राहिली. अध्यक्ष महोदय, या सगळ्या योजनांचं कधी ना कधीतरी ऑडिट आपण केलं पाहिजे. जसं बोरिवलीमध्ये घडताय तसंच वरळीमध्ये सगळ्यात मोठी झोपडपट्टी ज्याचं नाव जिजामाता नगर आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की वरळीमध्ये असलेल्या जमिनीचा भाव हा सोन्याचा नाही तर हिऱ्यांचा आहे. आणि असं असताना त्या वरळीमध्ये 2008ला झोपडपट्टी योजना सुरू झाली. 2012ला पहिला LOI दिला गेला लोखंडवाला कॉन्ट्रॅक्टर्सना. खरं तर ती जमीन महानगरपालिकेची. महानगरपालिकेने टेंडर काढलं, महानगरपालिका त्यामध्ये गेली डेव्हलपर म्हणून. कॉन्ट्रॅक्टर म्हणून लोखंडवाला कन्स्ट्रक्शन कंपनीला नेमलं. अध्यक्ष महोदय, 3K लावला गेला. 3K लावला असताना कन्सेंटची गरज नसताना या जिजामाता नगर परिसरामध्ये बिल्डरांनी हैदोस मांडला. अध्यक्ष महोदय, हैदोस इतका होता DB रिअल्टीचा की अख्ख्या भारतामध्ये झोपडपट्टी धारकाला पुनर्वसन योजनेमध्ये 560 स्क्वेअर फूट देऊ असं पत्र दिलं गेलं. आणि याच्यावर संपूर्णपणाने नागरिकांचा असंतोष वाढत गेला. 2022ला पुन्हा LOI दिला गेला. म्हणजे 2012ला दिला, 22 पर्यंत काहीच घडलं नाही. 2022ला पुन्हा LOI दिला गेला. आणि आता तर असं ऐकण्यात आलं, माहिती मिळाली की 2022 नंतर 2023 मध्ये विकासकच बदलला. त्याच्यामुळे माझी मागणी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत नवीन आपल्या मंत्र्यांना आहे की सन्माननीय मंत्र्यांनी या जिजामाता नगरच्या प्रकरणाची तर सखोल चौकशी करावी. लोखंडवाला कन्स्ट्रक्शन पासून DB रिअल्टी पर्यंत कशा पद्धतीने विकासक बदलतात, कशा पद्धतीने 560 स्क्वेअर फीट दिलं जातं. जी पिच कॉलनी आहे, ज्याला आपण म्हटलं जातं की महानगरपालिकेच्या एखाद्या पिचवर झोपडपट्टी लावली गेली तर त्याला झोपडपट्टी म्हणता येत नाही, कारण का महानगरपालिका ते पिच देतं. 10 बाय 10चं असेल, 20 बाय 10चं असेल, कुठेतरी त्यांचं दुकान असेल, ते दुकान इथे पाठवलं गेलं, हस्तांतरित केलं गेलं. अशा वेळेला अध्यक्ष महोदय, वरळी सारख्या ठिकाणी 17 एकरवर एका बाजूला ब्रीमस्टॉवेड प्रकल्पाला जमीन कमी पडते म्हणून महानगरपालिकेने अहवाल दिला की 9.89 म्हणजे 9.89 हेक्टरची जमीन, जवळजवळ 22 एकर जमीन उपलब्ध असताना ब्रीमस्टॉवेड प्रकल्प राबवायचा आहे मेला हॉटेलच्या समोर, म्हणून ही जमीन पाहिजे. ठीक आहे. त्याच्यामुळे याची एक चौकशी करावी अशी मागणी मी आपल्या मार्फत सन्माननीय मंत्री महोदयांना करतो. मंत्री महोदय, स्कूपच्या बाहेर जरी प्रश्न असतील तरी आपण नोंद घेऊन. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील राणे साहेबांनी 3-4 ठिकाणचे विषय मांडलेले आहेत. एक संकला मुरबाड पाडाचा, दुसरा नूतन नगरचा, तिसरा राजेंद्र नगरचा, आणि जो वरळीचा विषय त्यांनी मांडला की 2008 मध्ये दिला LOI, 2012 पर्यंतचा होता, त्यानंतर परत 2022 मध्ये दिला, परत LOI, परत विकासक पण बदलला. या सगळ्या गोष्टीच्या मी पूर्णपणे माहिती घेऊन नक्कीच पटलावर ठेवीन किंवा त्याच्यावर सन्माननीय सदस्याबरोबर चर्चा करेन. धन्यवाद. गांडेजी. अध्यक्ष महोदय, चांदिवली विभागातील गरीब खाणकामगारांचा प्रश्न आहे. भारतनगर म्हणून या ठिकाणी एक वस्ती आहे. या वस्तीमध्ये 2000 साली सर्वे झाला. 2000 मध्ये त्या लोकांचा सर्वे झाल्यानंतर 2012ला या लोकांना घरातून बाहेर काढलं गेलं.
संपूर्ण झोपडपट्टी तोडली गेली. आजपर्यंत त्यांना साधं भाडं पण मिळत नाही. अध्यक्ष महोदय, दिवाळीच्या 3 दिवस अगोदर 70-72 वर्षाच्या 2 महिला उपोषणाला बसल्या होत्या. मी पाया पडलो, बोललो सण आहे उद्या, परंतु आजपर्यंत तो बिल्डर आहे आशिष कोटेजा आणि अमित झा, पासमानिया काय त्या बिल्डरचं नाव आहे त्या कंपनीचं. साहेब खाण कामगार होते, गरीब होते, त्यांना काय माहिती नव्हतं. गोरगरिबांना त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांकडून दादागिरी करून सह्या घेतल्या. त्याच्यापर्यंत मी जात नाही, परंतु त्या ठिकाणी ती स्कीम आहे, ही स्कीम त्या गोरगरिबांची घरं आणि गोरगरिबांची घरं मिळण्यापर्यंत त्यांना भाडं मिळेल का आणि त्या लोकांची घरं कधी मिळतील? 2012 पासून ते घराच्या बाहेर आहेत. स्वतःची जी विक्रीची सेल बिल्डिंग आहे ती बांधून झाली 11 माळ्याची, परंतु ह्यांची स्वतःची घरं, गोरगरीब खाण कामगारांची घरं कधी मिळतील आणि यांना भाडं कधी मिळेल? त्या बिल्डरची चौकशी होईल का? त्याच पद्धतीने मिलिंद नगर म्हणून माझ्याकडे विद्याविहारला एक शहा नावाचा एक बिल्डर आहे साहेब. त्याच्यामध्ये एवढी भ्रष्टाचार झालेला आहे की त्या ठिकाणी एका राजकीय पुढाऱ्याच्या गुंड लोकांना सहभागी करून 40 घरं, अध्यक्ष महोदय, 40 घरं बोगस दिलेले आहेत. याची चौकशी होईल का? आणि त्याची चौकशी करून त्या शहा बिल्डरवरती जे गोरगरीब आहेत मिलिंद नगरचे त्यांना घरं मिळतील का? एवढी त्या ठिकाणी माझे 2 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी एक विनंती आहे की संघर्ष नगर हे खाण कामगार होते, गोरगरिबांची घरं तोडली. अध्यक्ष महोदय, खोटे ताबापत्र दिलेले आहेत, खोटे. बिल्डिंग नंबर 10 माळ्याची का 12 माळ्याची बिल्डिंग आहे, खोटे कागदपत्र दिले. आज परिस्थिती अशी आहे की न्यायालयाने त्यांना खाली करायला सांगितलेलं आहे. त्या सुमेर बिल्डरने 18,000 घरं बांधलेली आहेत, 18,000 लोकांना ताबा दिलेला आहे. खेळाचं मैदान नाहीये, उद्यान नाहीये, अशा पद्धतीच्या सुविधा नाहीयेत. माझी तुमच्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की संघर्ष नगर या विषयासंदर्भात त्यांच्या दालनात त्यांच्या वेळेनुसार वेळ देऊन स्थानिक लोकांची एक छोटी बैठक घ्यावी. 28 तारखेला त्या विभागातली लोक त्यांच्या हक्कासाठी आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहेत. हे शासनाच्या माहितीसाठी तुमच्या माध्यमातून देतोय. मंत्री महोदयांना माझी एवढीच विनंती की संघर्ष नगरची एक बैठक घेण्यात यावी. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विषय मांडला आहे संघर्ष नगरचा, नक्कीच त्याची पुढच्या आठवड्यात बैठक घ्यायचा प्रयत्न करू. बाकीचे पण त्यांनी जे विषय सगळे दिलेले ते मी आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्याची सगळी माहिती घेऊन त्याच्यावर नक्कीच कारवाई करण्याचा पुन्हा पुढे प्रयत्न. मनीषाताई. अध्यक्ष महोदय, तमिल सेल्वन ह्यांनी जी लक्षवेधी लावलेली आहे आणि त्यांच्या विभागातला हा गंभीर विषय आहे की मोगलाई सारखं गोळीचा धाक दाखवून, चाकूचा धाक दाखवून मुंबईमध्ये जर होत असेल, बंदुकीचा धाक दाखवून जर करत असतील तर अशा विकासकावर SIT लावावी आणि तिकडच्या जनतेला न्याय द्यावा. कारण एक लोकप्रतिनिधी आपली जीवाची पर्वा न करता ओपनली सभागृहामध्ये जी वस्तुस्थिती आहे ती जनतेसमोर, सभागृहासमोर आणत असेल तर लोकप्रतिनिधीला सुद्धा त्याचा धोका होऊ शकतो. त्यामुळे मंत्री महोदयांनी ह्याबाबत गंभीर समजून ह्या प्रोजेक्टमध्ये जे विकासक ह्या पद्धतीने गुंडाई पद्धतीने करत असतील त्यांच्यावर SIT मार्फत चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी मागणी करते. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये सुकरवाडी येथे हरिहर कृपा हा SRA आहे. एका विकासकाने दुसऱ्याला विकला, दुसऱ्याने तिसऱ्याला विकला. मी आपणास विनंती करते की आपल्या दालनामध्ये सगळ्या SRAच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून तिकडे जे जवळजवळ 500 झोपड्यांचे डिमॉलेशन झालेलं आहे आणि आता विकासकाने दुसऱ्याला विकले, विकासकाने एका इन्व्हेस्टरकडनं पैसे घेतलेले आहेत, तो वाद आहे. तर ह्या बाबतीत एक मीटिंग लावून हरिहर कृपा SRA मध्ये सुद्धा आपण मीटिंग लावून त्यांना न्याय द्यावा अशी मी विनंती करत आहे. पण अध्यक्ष महोदय, एक सरकारने कुठलं तरी धोरण
धोरण अंमलबजावणी करायला पाहिजे की एखादा प्रोजेक्ट एक विकत घेतो, दुसऱ्याला देतो, तिसऱ्याला देतो आणि मुंबईमध्ये तर हा एक धंदा झालेला आहे. त्यामुळे ह्याच्यावरती एक कठीण कारवाई करून ह्यावरती नियमावली बनवायला पाहिजे की अमुक वर्षामध्ये नाही केला तर तो प्रोजेक्ट सरकारने घेऊन तो सरकारने करावा. कारण की ह्यामध्ये जे झोपडीधारक आहे त्यांच्यावर अन्याय होत आहे. ज्या पद्धतीने माझ्या मतदारसंघामध्ये शिवाजीनगरमध्ये 1999ला किती झोपड्या होत्या, आज किती झोपड्या आहेत. त्याचप्रमाणे मी सन्माननीय आमचे तत्कालीन गृहनिर्माण मंत्री देवेंद्रजींचं अभिनंदन करते की 1995ला प्रकाश मेहता ज्या वेळेला गृहनिर्माण मंत्री होते त्यांनी नारळ फोडलेला, ते 25 वर्षानंतर देवेंद्रजींनी हा प्रश्न सोडवला आणि माझ्या मतदारसंघातील एकसर डोंगरी हा SRA प्रोजेक्ट त्यांनी आज म्हणजे त्यावेळेला आमचे CO साहेब ह्यांचे पण मी धन्यवाद मानते की सर्वांनी मदत करून आज तो SRA लाईनमध्ये आलेला आहे आणि त्याचं एनेक्सर 2 पण पुन्हा झालाय. तो लवकरात लवकर तिकडे काम चालू होईल आणि लोकांना घरं मिळतील. पण जे पंचशील नगर असेल, त्याचप्रमाणे शिवाजीनगर SRA असेल आणि तिसरा आमचा हरिहर कृपा जो सुकरवाडीचा SRA हा सुद्धा लवकरात लवकर व्हायला पाहिजे. ह्यासाठी आपण आम्हाला मदत करावी आणि तमिल सेल्वनला आपण प्रोटेक्शन द्यावं अशी मी आपणामार्फत विनंती करते. अध्यक्ष महोदय, मनीषाताईंनी जो कॅप्टन सेल्वनच्या बद्दल विषय मांडला, नक्कीच ताई कॅप्टन सेल्वन आपले सहकारी आहेत, त्यांना जी काय मदत शासनाच्या वतीने लागेल ती नक्कीच त्यांच्या देऊ. त्यांना जे काय प्रोटेक्शन लागेल ते सन्माननीय गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या चर्चा करून त्यांना देऊ. कारण की शेवटी त्यांच्या भागाच्या विकासाचा विषय आणि ते त्यांच्या विकासाचा विषय घेऊन त्यांनी आज इकडे मांडलेला आहे. नक्कीच त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे आम्ही पूर्णपणे उभे राहून तो त्यांना मदत करू. ताई, तुम्ही तुमच्या भागातल्या काही विषय मांडले माझ्याकडे, मी नक्कीच लवकरात लवकर त्या विषयावर बैठक घेऊन त्याच्यामध्ये निर्णय द्यायचा प्रयत्न करेन. धन्यवाद. चला लवकर मांड. नाही आता नको, आता सोमवारी. सन्माननीय अध्यक्ष सोमवारी सध्या महापालिका नगरपालिकेमध्ये कुठेही बॉडी नसल्यामुळे प्रशासक आहे आणि अनेक ठिकाणी जे आता असेसमेंट होत आहे त्या असेसमेंटमध्ये असं लक्षात आलेलं आहे की प्रशासक त्या ठिकाणी 30% 40% अशा प्रमाणे टॅक्सची दरवाढ मनमानी करत आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा हिंगणघाट नगरपालिका, सिंधी रेल्वे, समुद्रपूर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात दरवाढ होत आहे. त्यामुळे माझी विनंती आहे प्रशासनाला की आपण जिल्हाधिकारी आणि नगरविकास खात्याला आपण हे सांगितलं पाहिजे की जोपर्यंत बॉडी नाही आहे तोप्रमाणे मनमानी टॅक्स वाढवू नये. कारण की जनतेचे मोर्चे निघत आहे, त्यामुळे ही टॅक्स दरवाढ ही होऊ नये यासाठी शासनाने ताबडतोब पावलं उचलून तशा सूचना द्याव्या अशी माझी नम्र विनंती आहे. ताई बोला. महोदय, आमचे उपनगरातले पालकमंत्री आदरणीय लोढासाहेब सुद्धा सभागृहामध्ये. अध्यक्ष महोदय, मुंबई महापालिकेमध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये फक्त दिवसाला 10 विवाह नोंदणी होत आहेत आणि ह्या 10 विवाह नोंदणीमध्ये ज्यांना परदेशी जायचं असेल त्यांना दिवसातून एकच नोंदणी होते आणि आज ऑनलाईन केल्यानंतर 6 महिन्याच्या त्यांना डेट मिळत आहेत आणि ह्यामुळे अनेक लोकांना लग्न झाल्यानंतर कर्ज घ्यायचं असतं, काही लोकांना पासपोर्ट काढायचा असतो, काही लोकांना CA आहेत त्यांचं लायसन घ्यायचं असेल तर अनेक अडचणी येते. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करते की मुंबई महानगरपालिकेतर्फे जी विवाह नोंदणी होते त्यासाठी त्यांनी उपाययोजना करून एका वॉर्डामध्ये 17 ते 18 वॉर्ड येतात साहेब, एक वॉर्डला,
आर सेंटरला जवळजवळ 17 वॉर्ड आहेत आणि 17 वॉर्ड मधून दिवसाला फक्त 10 विवाह नोंदणी होत आहेत आणि ह्या 10 विवाह नोंदणीमध्ये परदेशी लोक असतात त्यांना एक म्हणजे राहिल्या फक्त 9 विवाह नोंदणी आणि 6-6 महिन्याच्या डेट मिळत आहेत. तरी आपण तातडीने लक्ष घालून सरकारने लवकरात लवकर मुंबई महानगरपालिकामध्ये विवाह नोंदणी आहे ह्याची दिवसाला किमान 50 तरी नोंदणी व्हावी अशी मी मागणी करत आहे. धन्यवाद. शासनाने काय विवाहासाठी प्रोत्साहन द्यावं? ठीक आहे. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सोमवार दिनांक 24 जुलै 2023 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.